उसळी। मध्यमवर्गीय गृहिणी तरुणाईच्याही बजेटमधून मोठ्या अपेक्षा। नोकरदारांना कर सवलती दिलासा मिळणार का, याकडे सगळ्यांचं लक्ष। यंदाच्या अर्थसंकल्पात रेल्वे बजेटकडून सामान्यांना मोठ्या अपेक्षा। सरकार रेल्वेच्या बजेटमध्ये 20% वाढ करण्याची शक्यता। बजेटमधून कृषी आणि उद्योग क्षेत्राला चालना मिळणार का? सरकार समोरची मोठी आव्हानं काय? बजेटकडे सर्वसामान्यांचं लक्ष। राज्यात गायींच्या दुधात प्रति लिटर 2 रुपयांची वाढ। महाराष्ट्र राज्य दूध व्यावसायिक संघटनेचा निर्णय। दूध दरवाढ आजपासून लागू। प्रलंबित प्रश्नांकडे लक्ष वेधण्यासाठी राज्यभरातल्या माथाडी कामगारांचा संपावर जाण्याचा निर्णय। मुंबईसह राज्यभरातील माथाडी कामगार होणार सहभागी। भिवंडीतल्या खोणीतल्या भंगार गोदामात स्फोट। 2 जणांचा मृत्यू। केमिकल ड्रमचा स्फोट होऊन दुर्घटना। राज्यातील समुदाय आरोग्य अधिकाऱ्यांचं आज काम बंद आंदोलन। 10,000 डॉक्टर होणार सहभागी। ग्रामीण भागातील आरोग्य यंत्रणा कोलमडण्याची शक्यता। माघवारीच्या निमित्तानं पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात पूजा संपन्न। मंदिराला आकर्षक फुलांची सजावट। भारत विरुद्ध न्यूझीलंड आज अखेरचा T20 सामना। मालिका विजयाच्या निर्धारानं मैदानात उतरणार टीम इंडिया। नमस्कार, मी विलास बडे। न्यूज 18 लोकमतच्या या कव्हरेजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत। बजेट आणि बजेटचा अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करतोय। सामान्यांच्या अपेक्षा काय आहेत हे समजून घेण्याचा प्रयत्न करतोय आणि पुढच्या काही क्षणामध्ये देशाचा अर्थसंकल्प केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन देशाच्या समोर मांडणार आहेत। अर्थमंत्री म्हणून सलग 5व्यांदा सीतारामन अर्थसंकल्प सादर करतायत। देशात काय स्वस्त काय महाग होणार आहे, सर्वसामान्यांच्या करात वाढ होणार आहे, त्यांना काही दिलासा मिळणार आहे आणि अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आज मिळणार आहेत। देशातल्या शेतकऱ्यांच्यासाठी आज केंद्र सरकार नेमके काय निर्णय घेणार आहे? निर्मला सीतारामन मांडत असलेला अर्थसंकल्प हा एप्रिल-मे 2024 मध्ये होणाऱ्या सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीपूर्वीचा मोदी सरकारचा शेवटचा पूर्ण अर्थसंकल्प असणार आहे। या अर्थसंकल्पामध्ये महागाई नियंत्रित करणं, वाढती मागणी, रोजगार, विकास दर हे सगळं वाढवण्याचं आव्हान सरकार समोर असणार आहे। याशिवाय अर्थसंकल्पात कररचनेमध्ये बदल होण्याची शक्यता वर्तवण्यात येते। त्यामुळे आजच्या अर्थसंकल्पामध्ये केंद्र सरकार देशवासियांना नेमकं काय देणार आहे, या अर्थसंकल्पातल्या निर्णयांचा तुमच्या माझ्या बजेटवर नेमका काय परिणाम होणार आहे, किचनच्या बजेटवर त्याचा काय परिणाम होणार आहे, आपल्या पाकिटात 4 पैसे पडणार आहेत की पाकिटातून आपल्या 4 पैसे काढून घेतले जाणार आहेत, याची उत्सुकता सगळ्यांना आहे। आणि त्यामुळेच पुढच्या काही मिनिटांमध्ये हा अर्थसंकल्प सादर होईल। बजेटमधून मुंबईसह महाराष्ट्राला काय मिळणार आहे, जिथून सगळ्यात जास्त रेव्हेन्यू जातो त्या मुंबईला हे बजेट नेमकं काय देणार आहे, सर्वसामान्यांना दिलासा मिळणार आहे का, मध्यमवर्गीय गृहिणी तरुणाई यांच्यासाठी या बजेटमध्ये नेमकं काय आहे। न्यूज 18 लोकमतवर सर्वसामान्यांचा आवाज आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय, त्यांच्या अपेक्षा मांडण्याचा प्रयत्न करतोय आणि आज नेमकं काय स्वस्त होणार आहे, काय महाग होणार आहे, सामान्य माणसाच्या बजेटवर त्याचा किती परिणाम होणार आहे, महागाई
नियंत्रित ठेवण्याचं एक मोठं आव्हान सरकारसमोर आहे आणि आजच्या या बजेटचा अर्थ नेमका काय आहे हे सविस्तरपणे आज विश्लेषकांकडून आपण जाणून घेणार आहोत। त्याच्यासाठी एक मोठी फौज विश्लेषकांची न्यूज 18 लोकमतवर असणार आहे आणि आपण आज न्यूज 18 लोकमतवरती सातत्याने एक बघतोय की व्यापारी असतील, विविध क्षेत्रातले मान्यवर असतील, सर्वसामान्य माणूस असतील, अगदी तळागाळातला माणूस, मजूर असेल, शेतकरी असेल, या प्रत्येकाचा आवाज आपण सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय, त्याच्या अपेक्षा मांडतोय। पेट्रोल, डिझेल, जीएसटीच्या कक्षेत आणा ही उद्योजक, व्यापारी, दुकानदारांची अपेक्षा आहे। व्यापाऱ्यांसाठी पेन्शन योजना लागू करा ही अपेक्षा व्यापाऱ्यांकडून व्यक्त केली जाते। त्याचबरोबर व्यापारी उद्योजकांसाठी एक खिडकी योजना आणली जावी ही मागणी गेल्या अनेक दिवसांपासूनची आहे। त्याच्या संदर्भात काही निर्णय होतो का, घोषणा होते का बघावं लागेल। नव्या कर प्रणालीमध्ये छोट्या व्यापाऱ्यांचा विचार व्हायला हवा असंही त्यांचं सगळं म्हणणं आहे। त्याचबरोबर एक देश एक वीज दर ही प्रणाली हवी अशी मागणी केली जाते उद्योजकांकडून। वीज बिलाच्या संदर्भात योग्य तरतुदी कराव्यात ही सुद्धा मागणी गेल्या अनेक दिवसांपासूनची आहे। थकीत वीज बिलावरती सूट जाहीर करावी जेणेकरून हे जो मोठ्या प्रमाणामध्ये वीज बिल भरलं गेलेलं नाहीये त्या संदर्भात सुद्धा दिलासा मिळावा। जीएसटीच्या संदर्भात ऑडिट लिमिट वाढवून दिलासा द्यावा। निर्याती संदर्भातल्या धोरणांची अंमलबजावणी व्हायला हवी। ऑनलाईन कंपन्यांवरती निर्बंध घातले जावेत अशी मागणी सुद्धा केली जाते। भागीदारीतील व्यवसायावरचा कर कमी व्हावा ही मागणी सुद्धा गेल्या अनेक दिवसांपासूनची आहे। तसंच परवडणाऱ्या दरात आणि वेळेत कर्ज मिळावं याच्यासाठी सरकारनं आज काही पावलं उचलावीत ही अपेक्षा आहे। डिव्हिडंडवरचा कर रद्द व्हावा ही अपेक्षा सुद्धा व्यक्त केली जाते। किराणा मालाचे दर वर्षभर स्थिर राहतील याची व्यवस्था करावी ही अशी उद्योजक, व्यापारी, दुकानदारांच्या या सगळ्या अपेक्षा आहेत आणि या अपेक्षा किती पूर्ण होतात हे पाहावं लागेल। आणि लोकसभेचे आइटम नंबर 1 माननीय वित्त मंत्री श्रीमती निर्मला सीतारमण जी। Honorable Speaker, I present the budget for 2023-2024. This is the first budget in Amrit Kal. This budget hopes to build on the foundation laid in the previous budget and the blueprint drawn for India at 100. We envision a prosperous and inclusive India in which the fruits of development will reach all sections and citizens, especially our youth, women, farmers, OBCs, scheduled castes, and scheduled tribes. In the 75th year of our independence, the world has recognized the Indian economy as a bright star. Our current year's economic growth is estimated to be at 7%. It is notable that this is the highest among all the major economies. This is in spite of the massive slowdown globally caused by COVID-19 and the war. The Indian economy is therefore on the right track and despite a time of challenges, heading towards a bright future. Today, as Indians stand with their head held high and the world appreciates India's achievements and successes, we are sure that elders who had fought for India's independence will, with joy, bless us in our endeavors going forward as well. Our focus on wide-ranging reforms and sound policies
implemented through Sabka Prayas, resulting in Jan Bhagidari and targeted support to those in need, helped us perform well in trying times. India's rising global profile is because of the several accomplishments. Unique world-class digital public infrastructure, example, Aadhaar, CoWIN, and UPI. COVID vaccination drive in unparalleled scale and speed. Proactive role in frontier areas such as achieving the climate-related goals, Mission Life, and National Hydrogen Mission. During the COVID-19 pandemic, we ensured that no one goes to bed hungry with a scheme to supply free food grains to over 80 crore persons for 28 months. Continuing our commitment to ensure food and nutritional security, we are implementing from 1st January 2023 a scheme to supply free food grain to all Antyodaya and priority households for the next 1 year. Under PM Garib Kalyan Anna Yojana, the entire expenditure of about 2 lakh crore will be borne by the central government. In these times of global challenges, the G20 presidency gives us a unique opportunity to strengthen India's role in the world economic order. With the theme of Vasudhaiva Kutumbakam, we are steering an ambitious, people-centric agenda to address global challenges and to facilitate sustainable economic development. The government's efforts since 2014 have ensured for all citizens a better quality of life and life of dignity. The per capita income has more than doubled to 1.97 lakh rupees. In these 9 years, the Indian economy has increased in size from being 10th to 5th largest in the world. We have significantly improved our position as well as a well-governed and innovative country with a conducive environment for business as reflected in several global indices. We have made a significant progress in many sustainable development goals. The economy has become a lot more formalized as reflected in the EPFO membership, more than doubling to 27 crore and rupees 7,400 crore digital payments of 126 lakh crore rupees through UPI in 2022. The efficient implementation of many schemes with universalization of targeted benefits has resulted in inclusive development. Some of the schemes are 11.7 crore household toilets under Swachh Bharat mission, which is achieved, 9.6 crore LPG connections under Ujjwala, 220 crore COVID vaccination of 102 crore persons, 47.8 crore PM Jan Dhan bank accounts, insurance cover for 44.6 crore persons under PM Suraksha Bima and PM Jeevan Jyoti Yojana, and cash transfer of 2.2 lakh crores of rupees to 11.4 crore to over 11.4 crore farmers under PM Kisan Samman Nidhi. Our vision for the Amritkal includes technology-driven and knowledge-based economy with strong public finances and a robust financial sector. To achieve this, Jan Bhagidari through Sabka Saath, Sabka Prayas is essential.
The economic agenda for achieving this vision focuses on three things. First, facilitating ample opportunities for citizens, especially the youth, to fulfill their aspirations. Second, providing strong impetus to growth and job creation. And third, strengthening macroeconomic stability. To service these focus areas in our journey to India at 100, we believe that the following four opportunities can be transformative during Amrit Kal. Economic empowerment of women. Deen Dayal Antyodaya Yojana National Rural Livelihood Mission has achieved remarkable success by mobilizing rural women into 81 lakh self-help groups. We will enable these groups to reach the next stage of economic empowerment through formation of large producer enterprises or collectives, with each having several thousand members and managed professionally. They will be helped with raw materials supply and for better design, quality, branding, and marketing of their products. Through supporting these policies, they will be enabled to scale up their operations to serve the large consumer markets, as has been the case with the several startups growing into unicorns. PM Vishwakarma Kaushal Samman, PM Vikas. For centuries, traditional artisans and craftspeople who work with their hands using tools have brought renown for India. They're generally referred to as Vishwakarma. The art and the handicraft created by them represents the true spirit of Atmanirbhar Bharat. For the first time, a package of assistance for them has been conceptualized. The new scheme will enable them to improve the quality, scale, and reach of their products, integrating them with the MSME value chain. The components of this scheme will include not only financial support, but also access to advanced skill training, knowledge of modern digital techniques, and efficient green technologies, brand promotion, linkage with local and global markets, digital payments, and social security. This will greatly benefit the scheduled castes, scheduled tribes, OBCs, women, and people belonging to the weaker sections. Tourism. The country offers immense attraction for domestic as well as foreign tourists. There is a large potential to be tapped in tourism. The sector holds huge opportunities for jobs and entrepreneurship for youth in particular. Promotion of tourism will be taken up on mission mode with active participation of states, convergence of government programs, and public-private partnerships. Green growth. We are implementing many programs for green fuel, green energy, green farming, green mobility, green buildings, and green equipment, and policies for efficient use of energy across various economic sectors. These green growth efforts help in reducing carbon intensity of the economy and provides for large-scale green job opportunities. Priorities of this budget. The budget adopts the following 7 priorities. They complement each other and act as the Saptarishi guiding us through the Amrit Kal. Inclusive development, reaching the last mile, infrastructure and investment, unleashing the potential, green growth, youth power, and financial sector. I now speak on the priority number 1, inclusive development. The government's philosophy of Sabka Saath, Sabka Vikas has
facilitated inclusive development covering in specific farmers, women, youth, OBCs, scheduled castes, scheduled tribes, Divyangjan, and economically weaker sections, and overall priority for the underprivileged. Vanchiton ko variyata. There has also been a sustained focus on Jammu Kashmir, Ladakh, and the Northeast. This budget builds on those efforts. Digital public infrastructure for agriculture. Digital public infrastructure for agriculture will be built as an open source, open standard, and interoperable public good. This will enable inclusive farmer-centric solutions through relevant information services for crop planning and health, improved access to farm inputs, credit and insurance, help for crop estimation, market intelligence, and support for growth of agri-tech industry and startups. An agriculture accelerator fund. An agriculture accelerator fund will be set up to encourage agri-startups by young entrepreneurs in rural areas. The fund will aim at bringing innovative and affordable solutions for challenges faced by farmers. It will also bring in modern technologies to transform agricultural practices, increase productivity and profitability. To enhance the productivity of extra long staple cotton, we will adopt a cluster-based and value chain approach through public-private partnerships. This will mean collaboration between farmers, state, and industry for input supplies, extension services, and market linkages. We will launch an Atmanirbhar Clean Plant program to boost availability of disease-free, quality planting material for high-value horticultural crops at an outlay of 2,200 crores. Global hub for millets, which are Sri Anna. India is the forefront India's at the forefront of popularizing millets, whose consumption furthers nutrition, food security, and welfare of farmers, said the Honorable Prime Minister. We are the largest producer and second largest exporter of Sri Anna in the world. We grow several types of Sri Anna, such as Sri Anna Jowar, Sri Anna Ragi, Sri Anna Bajra, Sri Anna Kutu, Ramdana, Kangni, Kutni, Kutki, Kodo, China, and Sama. These have a number of health benefits and have been an integral part of our food for centuries. I acknowledge with pride the huge service done by small farmers in contributing to the health of fellow citizens by growing these Sri Anna. Now, to make India a global hub for Sri Anna, the Indian Institute of Millet Research, ideally Indian Institute of the Sri Anna Research, Hyderabad, will be supported as the center of excellence for sharing best practices, research, and technologies at the international level. The agricultural credit target will be increased to 20 lakh crores with focus on animal husbandry, dairy, and fisheries. We will launch a new sub-scheme of PM Matsya Sampada Yojana, which is an existing scheme, but we launch a new sub-scheme with targeted investment of 6,000 crores to further enable activities of fishermen, fish vendors, and micro and small entrepreneurs
improve value chain efficiencies, and expand the market. For farmers, especially small and marginal farmers and other marginalized sections, the government is promoting cooperative-based economic development model. A new Ministry of Cooperation was formed with a mandate to realize the vision of Sahakar Se Samriddhi. To realize this vision, the government has already initiated computerization of 63,000 primary agricultural credit societies with an investment of 2,560 crores, 2,516 crores. In consultation with all the stakeholders and the states, model bylaws for PACS were formulated, enabling them to become multi-purpose PACS. A national cooperative database is being prepared for countrywide mapping of cooperative societies. With this backdrop, we will implement a plan to set up massive decentralized storage capacity. This will help farmers store their produce and realize remunerative prices through sale at appropriate times. The government will also facilitate setting up of a large number of multi-purpose cooperative societies, primary fishery societies, and dairy cooperative societies in uncovered panchayat and villages in the next 5 years. Health, education, and skilling. 157 new nursing colleges will be established in co-location with the existing 157 medical colleges established since 2014. A mission to eliminate sickle cell anemia by 2047 will be launched. It will entail awareness creation, universal screening of 7 crore people in the age group of 0 to 40 years in affected tribal areas, and counseling through collaborative efforts of central ministries and state governments. Facilities in select ICMR labs, Indian Council for Medical Research Labs, will be made available for research by public and private medical college faculty and private sector R&D teams for encouraging collaborative research and innovation. A new program to promote research and innovation in pharmaceuticals will be taken up through centers of excellence. We shall also encourage industry to invest in research and development in specific priority areas. Dedicated multidisciplinary courses for medical devices will be supported in existing institutions to ensure availability of skilled manpower for futuristic medical technologies, high-end manufacturing, and research. Teachers' training. Teachers' training will be re-envisioned through innovative pedagogy, curriculum transaction, continuous professional development, dipstick surveys, and ICT implementation. The District Institute of Education and Training will be developed as vibrant institutes of excellence for this purpose. National Digital Library for Children and Adolescents. A National Digital Library for Children and Adolescents will be set up for facilitating availability of quality books across geographies, languages, genres, and levels, and device-agnostic accessibility.
States will be encouraged to set up physical libraries for them at panchayat and ward levels and provide infrastructure for accessing the national digital library resources. Additionally, to build a culture of reading and to make up for pandemic time learning loss, the National Book Trust, the Children's Book Trust, and other sources will be encouraged to provide and replenish non-curricular titles in regional languages and in English to these physical libraries. Collaboration with NGOs that work on reconciliation and updating of identity and address of individuals maintained by various government agencies, regulators, and regulated entities will be established using DigiLocker service and Aadhaar as foundational identity. Speaker, sir, common business identifier for the business establishments required to have a permanent account number. The PAN will be used as the common identifier for all digital systems of specified government agencies. This will bring ease of doing business, and it will be facilitated through a legal mandate. For obviating the need for separate submission of same information to different government agencies, a system of unified filing process will be set up. Such filing of information or return in simplified forms on a common portal will be shared with other agencies as per the filer's choice. Vivad Se Vishwas 1, relief for MSMEs. In cases of failure by MSMEs to execute contracts during the COVID period, 95% of the forfeited amount relating to the bid or performance security will be returned to them by government and government undertakings. This will provide relief to the MSMEs. Vivad Se Vishwas 2, settling contractual disputes. To settle contractual disputes of government and government undertakings, wherein arbitral award is under challenge in a court, a voluntary settlement scheme with standardized terms will be introduced. This will be done by offering graded settlement terms depending on pendency level of the dispute. The state support mission of Niti Aayog will be continued for 3 years for our collective efforts towards national priorities. Result-based financing. To better allocate scarce resources for competing development needs, the financing of select schemes will be changed on a pilot basis from input-based to result-based. E-courts. For efficient administration of justice, Phase 3 of e-courts projects Phase 3 of the e-courts project will be launched with an outlay of 7,000 crores. Fintech services in India have been facilitated by our digital public infrastructure, including Aadhaar, PM Jan Dhan Yojana, Video, KYC, India Stack, and UPI. To enable more fintech innovative services, the scope of documents available in DigiLocker for individuals will be expanded. An entity DigiLocker will be set up for the use by MSMEs, large businesses, and also charitable trusts. This will be towards storing and sharing documents online securely whenever needed with various authorities, regulators, banks, and other business entities. 5G services. 100 labs
for developing applications using 5G services will be set up in engineering institutions. To realize a new range of opportunities, business models, and employment potential. The labs will cover, among others, applications such as smart classrooms, precision farming, intelligent transport systems, and healthcare applications. Lab-grown diamonds. Lab-grown diamonds is a technology and innovation-driven emerging sector with high employment potential. These environment-friendly diamonds, which have optically and chemically the same properties as natural diamonds. To encourage indigenous production of LGD, lab-grown diamond seeds and machines, and to reduce import dependency, a research and development grant will be provided to one of the IITs for 5 years. To reduce the cost of production, a proposal to review the custom duty on LGD seeds will be indicated in Part B of the speech. I come to the fifth priority, Honorable Speaker, sir, green growth. Honorable Prime Minister has given a vision for life or lifestyle for environment to spur a movement of environmentally conscious lifestyle. India is moving forward firmly for the Panchamrit, the net zero carbon emission by 2070 to usher in green industrial and economic transition. This budget builds on our focus on green growth. The recently launched National Green Hydrogen Mission, with an outlay of 19,700 crores, will facilitate transition of the economy to low carbon intensity, reduce dependence on fossil fuel imports, and make the country assume technology and market leadership in this sunrise sector. Our target is to reach an annual production of 5 MMT by 2030. Energy transition. This budget provides for 35,000 crores for priority capital investment towards energy transition and net zero objectives and energy security by Ministry of Petroleum and Natural Gas. To steer the economy on sustainable development path, battery energy storage systems with capacity of 4,000 MWH will be supported with viability gap funding. A detailed framework for pumped storage projects will also be formulated. Renewable energy evacuation. The interstate transmission system for evacuation and grid integration of 13 gigawatt renewable energy from Ladakh will be constructed with investment of 20,700 crores, including central support of 8,300 crores. Green credit program. For encouraging behavioral change, a green credit program will be notified under the Environment Protection Act. This will incentivize environmentally sustainable and responsive actions by companies, individuals, and local bodies, and help mobilize additional resources for such activities. PM Program for Restoration, Awareness, Nourishment, and Amelioration of Mother Earth, PM Pranam, will be launched to incentivize states and union territories to promote alternative fertilizers and balanced use of chemical fertilizers. Go Bardhan scheme. 500 new waste to wealth plants under Go Bardhan, galvanizing organic bio-agro resources done. Go Bardhan scheme
will be established for promoting circular economy. These will include 200 compressed biogas plants, including 75 plants in urban areas, and 300 community or cluster-based plants at a total investment of 10,000 crores. I will refer to this in Part B also. In due course, a 5% CBG mandate will be introduced for all organizations marketing natural and biogas. For collection of biomass and distribution of biomanure, appropriate fiscal support will also be provided. Bharatiya Prakritik Kheti Bio Input Resource Centers. Over the next 3 years, we will facilitate 1 crore farmers to adopt natural farming. For this, Honorable Speaker, 10,000 bio input resource centers will be set up, creating a national level distributed micro fertilizer and pesticide manufacturing network. Mishti. Building on India's success in afforestation, mangrove initiative for shoreline habitats and tangible incomes, Mishti, will be taken up for mangrove plantation along the coastline and on salt pan lands wherever feasible through convergence between Manrega, Campa, Fund and other sources. Amrit Dharohar. Wetlands are vital ecosystems which sustain biological diversity. In his latest Mann Ki Baat, the Prime Minister said, now, I quote, now the total number of Ramsar sites in our country has increased to 75, whereas before 2014, there were only 26, unquote. Local communities have always been at the forefront of conservation efforts. The government will promote their unique conservation values through Amrit Dharohar, a scheme that will be implemented over the next 3 years to encourage optimal use of wetlands and enhance biodiversity, carbon stock, ecotourism opportunities, and income generation for local communities. Coastal shipping. Coastal shipping will be promoted as the energy efficient and lower cost mode of transport, both for passengers and freight, through PPP mode with viability gap funding. Vehicle replacement. Vehicle replacement is an important continuing policy, replacing the old political, replacing, absolutely, thank you. Replacing old polluting vehicles. May be applicable, right? Replacing old polluting vehicles is an important part of greening our economy. In furtherance of the vehicle scrapping policy mentioned in Budget 21-22, I have allocated adequate funds to scrap old vehicles of the central government. States will also be supported in replacing old vehicles and old state ambulances. Honorable Speaker, sir, I move to priority 6, youth power. To empower our youth and help the Amrit PD realize their dreams, we have formulated the national education policy, which is very wide in its scope, but one of the things is also to focus on skilling, adopted economic policies that facilitate job creation at scale and have supported business opportunities. Pradhan Mantri Kaushal Vikas Yojana.
Pradhan Mantri Kaushal Vikas Yojana 4.0 will be launched to skill lakhs of youth within the next 3 years. On-job training, industry partnership, and alignment of courses with needs of industry will be emphasized. The scheme will also cover new age courses for Industry 4.0 like coding, AI, robotics, mechatronics, IoT, 3D printing, drones, and other soft skills. To skill youth for international opportunities, 30 Skill India international centers will be set up across different states. The digital ecosystem for skilling will be further expanded with the launch of a unified Skill India digital platform for enabling demand-based formal skilling, linking with employers including MSMEs, and facilitating access to entrepreneurship schemes. To provide stipend support to 47 lakh youths in 3 years, direct benefit transfer under a pan-India national apprenticeship promotion scheme will be rolled out. Tourism. Honorable Speaker, sir, with an integrated and innovative approach, at least 50 destinations will be selected through challenge mode. In addition to aspects such as physical connectivity, virtual connectivity, tourist guides, high standards for food streets, and tourist security, all the relevant aspects would be made available on an app to enhance tourist experience. Every destination would be developed as a complete package. The focus of development of tourism would be on domestic as well as foreign tourists. Sector-specific skilling and entrepreneurship development will be dovetailed to achieve the objectives of Dekho Apna Desh initiative. This was launched as an appeal by the Honorable Prime Minister to the middle class to prefer domestic tourism over international tourism. The integrated development of theme-based tourist circuits, the Swadesh Darshan scheme, was also launched. Under the Vibrant Villages program, tourism infrastructure and amenities will be facilitated in border villages. Unity Mall. States will be encouraged to set up a Unity Mall in their state capital or most prominent tourism center or the financial capital for promotion and sale of their one district, one product and GI products and other handicraft products, and for providing space for such products of all other states as well. Sir, priority number 7, financial sector. Our reforms in the financial sector and innovative use of technology have led to financial inclusion at scale, better and faster service delivery, ease of access to credit, and participation in financial markets. This budget proposes to further these measures. Credit guarantee for MSMEs. Last year, I proposed revamping of the credit guarantee scheme for the MSMEs. I am happy to announce that the revamped scheme will take effect from 1st April 2023 through infusion of 9,000 crores in the corpus. This will enable additional collateral-free guaranteed credit of 2 lakh crores of rupees. Further, the cost of credit will be reduced by about 1%. A national financial information registry will be set up to serve as the central repository of financial and ancillary information. This will facilitate efficient flow of credit, promote financial inclusion,
and foster financial stability. A new legislative framework will govern this credit public infrastructure and will be designed in consultation with the RBI. To meet the needs of Amrit Kal and to facilitate optimum regulation in the financial sector, public consultation, as necessary and feasible, will be brought to the process of regulation making and issuing subsidiary directions. To simplify, to ease, and to reduce cost of compliance, financial sector regulators will be requested to carry out a comprehensive review of existing regulations. For this, they will consider suggestions from public and regulated entities. Time limits to decide the application under various regulations will also be laid down. Honorable Speaker, sir, to enhance business activities in GIFT IFSC, the following measures will be taken. Delegating powers under the SEZ Act to the IFSCA to avoid dual regulation. Setting up a single window IT system for registration and approval of IFSCA, SEZ authorities, GSTN, RBI, SEBI, and IRDAI. Permitting acquisition financing by IFSC banking units of foreign banks. Establishing a subsidiary of Exim Bank for trade refinancing. Amending IFSCA Act for statutory provisions for arbitration, ancillary services, and avoiding dual regulation under the SEZ Act, and recognizing offshore derivative instruments as valid contracts. Honorable Speaker, sir, data embassy. For countries looking for digital continuity solutions, we will facilitate setting up of their data embassies in GIFT IFSC. Improving governance and investor protection in banking sector. To improve bank governance and enhance investors' protection, certain amendments to the Banking Regulation Act, the Banking Companies Act, and the Reserve Bank of India Act are being proposed. Capacity building in securities market. Honorable Speaker, sir, to build capacity of functionaries and professionals in the securities market, SEBI will be empowered to develop, regulate, maintain, and enforce norms and standards for education in the National Institute of Securities Markets and to recognize award of degrees, diplomas, and certificates. A central processing center will be set up for faster response to companies through centralized handling of various forms filed with field officers under the Companies Act. Reclaiming of shares and dividends. For investors to reclaim unclaimed shares and unpaid dividends from the Investor Education and Protection Fund Authority with ease, from the Investor Education and Protection Fund Authority with ease, an integrated IT portal will be established. Digital payments continue to find wide acceptance. In 2022, they show an increase of 76% in transaction and 91% in value. Fiscal support for this digital public infrastructure will continue in 2023-2024. Azadi Ka Amrit Mahotsav, Mahila Samman Bachat Patra. For commemorating Azadi Ka Amrit Mahotsav, a one-time new small savings scheme, Mahila Samman Savings Patra or Savings Certificate, Mahila Samman Savings Certificate will be made available for a 2-year period up to March 2025.
This will offer deposit facility up to 2 lakh in the name of a woman or girls for a tenure of 2 years at fixed interest rate of 7.5% with partial withdrawal option. Senior citizens. The maximum deposit limit for senior citizens savings scheme will be enhanced from 15 lakh to 30 lakhs of rupees. The maximum deposit limit for monthly income account scheme will be enhanced from 4.5 lakh to 9 lakh for single account and from 9 lakh to 15 lakh for joint account. Honorable Speaker, sir, fiscal management. 50 years interest-free loan to states. The entire 50-year loan to states has to be spent on capital expenditure within 2023-24. Most of this will be at the discretion of the states, but a part will be conditional on states increasing their actual capital expenditure. Parts of the outlay will also be linked to or allocated for the following purposes: scrapping old government vehicles, urban planning reforms and actions, financing reforms in urban local bodies to make them credit-worthy for municipal bonds, housing for police personnel above or as part of the police station, constructing unity malls, children and adolescent libraries and digital infrastructure, and state share of capital expenditure of central schemes. Honorable Speaker, sir, fiscal deficit of states. States will be allowed a fiscal deficit of 3.5% of GSDP, of which 0.5% will be tied to power sector reforms. Revised estimates 2022 to 2023. The revised estimate, Honorable Speaker, sir, of the total receipts other than borrowing is 24.3 lakh crores, of which the net tax receipts are 20.9 lakh crores. The revised estimate of the total expenditure is 41.9 lakh crores of rupees, of which the capital expenditure is about 7.3 lakh crores. The revised estimate of the fiscal deficit is 6.4% of GDP, adhering to the budget estimate. So budget estimates of 2023-24. Coming to 2023-24, the total receipts other than borrowings and the total expenditure are estimated at 27.2 lakh crores and 45 lakh crores respectively. The net tax receipts are estimated at 23.3 lakh crores. The fiscal deficit is estimated to be 5.9% of the GDP. In my budget speech for 21-22, I had announced that we plan to continue the path of fiscal consolidation, reaching a fiscal deficit of below 4.5% by 2025-26, with a fairly steady decline over the period. We have adhered to this path, and I reiterate my intention to bring the fiscal deficit below 4.5% of GDP by 2025-26. To finance the fiscal deficit in 2023-24, the net market borrowings from dated securities are estimated at 11.8 lakh crores. The balance financing is expected to come from small savings and other sources. The gross market borrowings are estimated at 15.43 lakh crores of rupees. Honorable Speaker, sir, I now move to Part B. Indirect taxes.
My indirect tax proposals will aim to promote exports, boost domestic manufacturing, enhance domestic value addition, encourage green energy and mobility. A simplified tax structure with fewer tax rates helps in reducing compliance burden and improving tax administration. I propose to reduce the number of basic customs duty rates on goods other than textiles and agriculture from 21 to 13. As a result, there are minor changes in the basic custom duties, cesses and surcharges on some items including toys, bicycle, automobiles and naphtha. Green mobility. To avoid cascading of taxes on blended compressed natural gas, I propose to exempt excise duty on GST paid compressed biogas contained in it. To further provide impetus to green mobility, customs duty exemptions is being extended to import of capital goods and machinery required for manufacture of lithium-ion cells for batteries used in electrical vehicles as well. Electronics. As a result of various initiatives of the government, including phased manufacturing program, mobile phone production in India has increased from 5.8 crore units valued at about 18,900 crore in 2014-15 to 31 crore units valued at 2,75,000 crore in the last financial year. To further deepen domestic value addition in manufacturing of mobile phones, I propose to provide relief to customs duty. I propose to provide relief in customs duty on import of certain parts and inputs like camera lens and continue the concessional duty on lithium-ion cells for batteries for another year. Similarly, to promote value addition in manufacture of televisions, I propose to reduce the basic customs duty on parts of open cells of TV panels to 2.5%. Electrical. To rectify inversion of duty structure and encourage manufacturing of electric kitchen chimneys, the basic custom duty on electric kitchen chimney is being increased from 7.5% to 15%, and that on heat coils for these is proposed to be reduced from 20% to 15%. Chemicals and petrochemicals. Denatured ethyl alcohol is used in chemical industry. I propose to exempt basic customs duty on it. This will also support the ethanol blending program and facilitate an endeavor for energy transition. Basic customs duty is also being reduced on acid-grade fluorospar from 5% to 2.5% to make the domestic fluorochemicals industry competitive. Further, the basic customs duty on crude glycerin for use in manufacture of epichlorohydrin is proposed to be reduced from 7.5% to 2.5%. Marine products. In the last financial year, marine products recorded the highest export growth, benefiting farmers in the coastal states of the country. To further enhance the export competitiveness of marine products, particularly shrimps, duty is being reduced on key inputs for domestic manufacture of shrimp feed. India is a global leader, as I said in Part A, in cutting and polishing of natural diamonds, contributing about 3/4 of the global turnover by value. With the depletion of deposits of natural diamonds, the industry is moving towards lab-grown diamonds, and it holds huge promise. To seize this opportunity, I propose to reduce the basic customs duty on seeds used in their manufacture. Customs duties on door or dore and bars of gold and platinum were increased earlier this fiscal. I propose to increase the duties on articles made therefrom to enhance the duty differential. I also propose to increase the import duty on silver doors, bars,
and articles to align them with that on gold and platinum. To facilitate availability of raw materials for the steel sector, exemptions from basic custom duty on raw materials for manufacture of CRGO steel, ferrous scrap, and nickel cathode is being continued. Similarly, the concessional BCD of 2.5% on copper scrap is also being continued to ensure the availability of raw materials for secondary copper producers who are mainly in the MSME sectors. Compounded rubber. The basic custom duty rate on compounded rubber is being increased from 10% to 25% or 30 kg, whichever is lower, at par with that of natural rubber other than latex, to curb circumvention of duty. Cigarettes. National calamity contingent duty on specified cigarettes was last revised 3 years ago. This is proposed to be revised upwards by about 16%. Direct taxes. I now come to my direct tax proposals. Honorable Speaker, these proposals aim to maintain continuity and stability of taxation, further simplify and rationalize various provisions to reduce the compliance burden, promote the entrepreneurial spirit, and provide tax relief to citizens. It has been constant endeavor of the Income Tax Department to improve taxpayer services by making compliance easy and smooth. Our taxpayers portal received a maximum of 72 lakh returns in a day, processed more than 6.5 crore returns this year. Average processing period reduced from 93 days in financial year 13-14 to 16 days only now. And 45% of the returns were processed within 24 hours. We intend to further improve this, roll out the next generation common IT return form for taxpayer convenience, and also plan to strengthen the grievance redressal mechanism. MSMEs and professionals. MSMEs are growth engines of our economy. Micro enterprises with turnover up to 2 crore of rupees and certain professionals with turnover of up to 50 lakh rupees can avail the benefit of presumptive taxation. I propose to provide enhanced limits of 3 crore and 75 lakh respectively to the taxpayers whose cash receipts are no more than 5%. Whose cash receipts are no more than 5%. Moreover, to support MSMEs in timely receipt of payments, I propose to allow deduction for expenditure incurred on payments made to them only when payment is actually made. Cooperation. Cooperation is a value to be cherished. In realizing our Prime Minister's goal for Sehkar Se Samriddhi and his resolve to connect the spirit of cooperation with the spirit of Amrit Kal, in addition to the measures proposed in Part A, I have a slew of proposals for the cooperation sector. First, new cooperatives that commence manufacturing activities till 2024, 31st March, shall get the benefit of a lower tax rate of 15%, as is presently available to new manufacturing companies. Secondly, I propose to provide an opportunity to sugar cooperatives to claim payments made to sugarcane farmers for the period prior to the assessment year 2016-17 as expenditure. This is expected to provide them a relief of almost 10,000 crores. Thirdly, I am providing a higher limit of 2 lakh per member for cash deposits to loans in cash by primary agricultural cooperative societies and primary cooperative agriculture and rural development banks. I repeat that. Thirdly, I am providing a higher limit of 2 lakh per member for cash deposits to and loans in
cash by primary agricultural cooperative societies and primary cooperative agricultural and rural development banks. Similarly, a higher limit of 3 crore for TDS on cash withdrawal is being provided to cooperative societies. Startups. Entrepreneurship is vital for a country's economic development. We have taken a number of measures for startups and they have borne results. India is now the third largest ecosystem for startups globally and ranks second in innovation quality among middle-income countries. I propose to extend the date of incorporation for income tax benefits to startups from 31/3/2023 to 31/3/2024. I further propose to provide the benefit of carry forward of losses on change of shareholding of startups from 7 years of incorporation to 10 years. To reduce the pendency of appeals at commissioner level, I propose to deploy about 100 joint commissioners for disposal of small appeals. We shall also be more selective in taking up cases for scrutiny of returns already received this year. Better targeting of tax concessions. For better targeting of tax concessions and exemptions, I propose to cap deduction from capital gains on investment in residential house under Section 54 and Section 54F to 10 crores. Another proposal with similar intent is to limit income tax exemption from proceeds of insurance policies with very high value. Rationalization. Honorable Speaker, sir, there are a number of proposals relating to rationalization and simplification. Income of authorities, boards, and commissions set up by statutes of union or state for the purpose of housing, development of cities, towns, and villages, and regulating and developing an activity or matter is proposed to be exempted from income tax. Other major measures in this direction are removing the minimum threshold of 10,000 for TDS and clarifying taxability relating to online gaming, not treating conversion of gold into electronic gold receipts and vice versa as capital gains, reducing the TDS rate from 30% to 20% on taxable portion of EPF withdrawals in non-PAN cases, and taxation on income for market-linked debentures. Other major proposals in the finance bill relate to the following: extension of period of tax benefits to funds relocating to IFSC, GIFT City till 31/3/2025, decriminalization under Section 276A of the Income Tax Act, allowing carry forward of losses on strategic disinvestment, including that of IDBI Bank, and providing EEE status to Agnivir Fund. Personal income tax. Now I come to what everyone is waiting for. Personal income tax. I have 5 major announcements to make in this regard. These primarily benefit our hard-working middle class. The first one concerns rebate. Currently, those with income up to 5 lakh do not pay any income tax in both old and new regimes. I propose to increase the rebate limit to 7 lakhs in the
propose to increase the rebate limit to 7 lakh in the new tax regime. Thus, persons in the new tax regime with income up to 7 lakhs will not have to pay any tax at all. The second proposal relates to middle-class individuals. I had introduced in the year 2020 the new personal income tax regime with 6 income slabs starting from 2.5 lakh. I propose to change the tax structure in this regime by reducing the number of slabs to 5 and increasing the tax exemption limit to 3 lakhs. The new tax rates are 0 to 3 lakh, nil. 3 to 6 lakhs, 5%. 6 to 9 lakhs, 10%. 9 to 12 lakh, 15%. 12 to 15 lakhs, 20%. And above 15 lakhs, 30%. This will provide major relief to all taxpayers in the new regime. An individual with an annual income of 9 lakhs will be required to pay only 45,000 rupees. This is only 5% of his or her income. It is a reduction of 25% on what he or she is required to pay now. That is 60,000. So in the place of 60,000, it is now only 45,000. Similarly, an individual with an income of 15 lakh rupees would be required to pay only 1.5 lakh or 10% of his income or her income, a reduction of 20% from the existing liability of 1,87,500 rupees. My third proposal is for the salaried class and the pensioners, including family pensioners, for whom I propose to extend the benefit of standard deduction to the new tax regime. Each salaried person with an income of 15.5 lakh rupees or more will thus stand to benefit by 52,500 rupees. My fourth announcement in personal income tax is regarding the highest tax rate, which in our country is 42.74%. This is among the highest in the world. I propose to reduce the highest surcharge. Rate from 37% to 25% in the new tax regime. This would result in reduction of the maximum rate. This would result in the reduction of the maximum tax rate to 39%. Lastly, the limit of 3 lakh rupees for tax exemption on leave encashment on retirement of non-government salaried employees was last fixed in the year 2002, when the highest basic pay in the government was only 30,000 rupees per month. In line with the increase in the government salaries, I am proposing to increase this limit to 25 lakh rupees. We are also making the new income tax regime as the default tax regime. However, citizens will continue to have the option to avail the benefit of the old tax regime. Apart from these, I'm also making some other changes as given in the annexure. As a result of these proposals, revenue of about 38,000 crore to 37,000 crore in direct taxes and rupees 1,000 crore in indirect taxes will be foregone, while revenue of about 3,000 crore will be additionally mobilized. Thus, the total revenue foregone is about 35,000 crores annually. Honorable Speaker, sir, with these words, I commend the budget to this August House.
1 hour 25 minutes. आइटम नंबर 1 माननीय आइटम नंबर 2 श्रीमती निर्मला सीतारमण जी। Sir, with your permission, I lay on the table of the following statements. Under Section 3(1) of the Fiscal Responsibility Budget Management Act 2003, 1. Medium-term fiscal policy cum fiscal policy strategy statement and macroeconomic framework statement. माननीय सदस्यगण, जैसा कि आपको समाचार भाग 2 के माध्यम से पहले ही सूचित किया जा चुका है कि माननीय वित्त मंत्री जी के बजट भाषण की प्रतियां हार्ड कॉपी के रूप में उपलब्ध कराई गई है। आप बजट भाषण की अपनी अपनी प्रति प्रकाशन फलक से ले लें। आपको ये भी सूचित किया जाता है कि माननीय मंत्री द्वारा बजट प्रस्तुत किए जाने के पश्चात उसकी प्रतियां आपको मेंबर्स पोर्टल के माध्यम से उपलब्ध करा दी जाएगी। आइटम नंबर 3 माननीय मंत्री जी, वित्त मंत्री जी। Sir, with your permission, I rise to move for leave to introduce the Finance Bill 2023. प्रश्न ये कि विधेयक को पुनर्स्थापित करने की अनुमति प्रदान की जाए। जो सदस्य इसके पक्ष में हाँ कहें, जो सदस्य विरोध में ना कहें। मेरे विचार में निर्णय हाँ वालों के पक्ष में, हाँ वालों के पक्ष में। माननीय मंत्री जी विधेयक को पुनर्स्थापित करें। Sir, I introduce the bill. सभा की कार्रवाई कल गुरुवार दिनांक 2 फरवरी 2023 को प्राप्त 11 बजे तक के लिए स्थगित की जाती है। तर आज अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी देशातल्या मध्यमवर्गीयांना एक मोठा दिलासा दिलेला आहे। 7 लाखांपर्यंतचं उत्पन्न आता करमुक्त करण्याचा निर्णय दिलेला आहे। इन्कम टॅक्स मध्ये सर्वसामान्यांना एक मोठी खुश खबर दिली आहे आणि 3 ते 6 लाखांपर्यंत 5% टॅक्स स्लॅब मध्ये बदल करण्यात आलेले आहे। 6 ते 9 लाखांवर 10% टॅक्स आणि 15 लाखांपेक्षा जास्त असेल तर हे पुन्हा त्यांना 15% असेल। जुनी टॅक्स स्लॅब ही पूर्णपणे आता बंद झालेली आहे। नवी टॅक्स व्यवस्था अस्तित्वात आलेली आहे। 3 लाखांपर्यंत कोणताही टॅक्स नाही। 3 ते 6 लाखांपर्यंत 5% टॅक्स, 6 ते 9 लाखांवर 10% टॅक्स। जुनी टॅक्स व्यवस्था ही आता पूर्णपणे निकाली काढण्यात आलेली आहे। करदात्यांना अर्थमंत्र्यांकडून एक मोठी खुशखबर, नवी टॅक्स व्यवस्था अस्तित्वात आलेली आहे आणि त्यानुसार आता 7 लाखांपर्यंतचं उत्पन्न हे पूर्णपणे करमुक्त असणार आहे। गेल्या अनेक वर्षांपासूनची सर्वसामान्य करदात्यांची मागणी ही मान्य झालेली आहे आणि मोदी सरकारनं आज या नव्या टॅक्स स्लॅबनुसार एक सर्वसामान्यांना मोठा दिलासा दिलेला आहे। 6 ते 9 लाखांवरती 10% टॅक्स। आज केंद्रीय अर्थमंत्र्यांनी जो अर्थसंकल्प सादर केला त्या अर्थसंकल्पामध्ये अनेक महत्त्वाच्या घोषणा, देशातल्या पायाभूत सोयीसुविधांच्या संदर्भात मोठी गुंतवणूक करण्याचा निर्णय सुद्धा घेण्यात आलेला आहे। जवळपास 10 लाख कोटींची गुंतवणूक केली जाणार आहे पायाभूत सोयीसुविधांवरती। त्याचबरोबर देशाची अर्थव्यवस्था ही 10व्या नंबरवरून 5व्या नंबरवर जागतिक स्तरावरती पोहोचल्याचं सुद्धा आता सांगण्यात आलं आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्यासाठी, सर्वसामान्यांसाठी, उद्योजकांसाठी, छोट्या उद्योजकांसाठी, समाजातल्या विविध घटकांच्यासाठी म्हणून आज वेगवेगळ्या घोषणा करण्यात आलेल्या आहेत। त्याचबरोबर देशामध्ये यापुढे मॅनहोलमध्ये उतरून माणसांना काम करावं लागणार नाहीये। मशिनरीच्या माध्यमातून ते काम केलं जाणार आहे आणि जे मैला साफ करण्याचं काम मानवी पद्धतीने केलं जायचं ते आता बंद केलं जाणार आहे। अनेक महत्त्वाच्या घोषणा, मध्यमवर्गीयांना दिलासा देणाऱ्या घोषणा आज अर्थसंकल्पाच्या माध्यमातून करण्यात आलेल्या आहेत। पहिला मुद्दा, 3 ते 6 लाखांवर आता केवळ 5% कर असणार आहे। 6 ते 9 लाखांवर 10% कर असेल तर 12 ते 15 लाखांवरती 20% कर असणार आहे। 9 ते 12 टक्क्यांच्या दरम्यान 15% कर असेल
12 ते 15% 20% कर असेल। आज या अर्थसंकल्प सादर झाल्याच्या नंतर स्वस्त होणार आहेत मोबाईल। अर्थसंकल्प सादर केल्यानंतर आता खेळणी स्वस्त होणार आहेत। त्याचबरोबर इलेक्ट्रिक वाहनं ही स्वस्त होणार आहेत। सर्वसामान्यांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची ही बातमी, इलेक्ट्रिक वाहनं स्वस्त होणार आहेत, टीव्ही स्वस्त होणार आहेत। तुम्हाला फिट राहायचं असेल तर सायकल महत्त्वाची, आणि मग सायकल सुद्धा आता स्वस्त होतीये। कॅमेरा लेन्सेस सुद्धा स्वस्त होणार आहेत। सोन्याचे दागिने महाग होणार आहेत, त्यामुळे सर्वसामान्यांसाठी आधीच आभाळाला पोचलेले सोन्याचे दर आणखी वाढण्याची शक्यता आहे। चांदीची भांडी महाग होणार आहे, चांदीच्या ताटात जेवण आता तुम्हाला परवडणार नाहीये। चांदीचे दागिने सुद्धा महाग होणार आहेत। विदेशी किचन चिमणी ही महाग होणार आहे। सिगारेटचे धूर काढणं हे आता महागात पडणार आहे। तर नवी कर प्रणाली नेमकी कशी असणार आहे? 3 ते 6 लाखांपर्यंतच्या उत्पन्नावर 5% कर, 6 ते 9 लाखांच्या उत्पन्नावर 10% कर, 9 ते 12 लाखाच्या दरम्यान 15% कर, 12 ते 15 लाखाच्या दरम्यान 20% कर असणार आहे। तर आजपासून नवी कर प्रणाली लागू करण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतलेला आहे, आणि त्याची घोषणा केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये आत्ताच अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केलेली आहे। सर्वसामान्य मध्यमवर्गीयांना दिलासा देण्याचा प्रयत्न या नव्या कर प्रणालीच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे। 7 लाखांपर्यंतचं उत्पन्न हे आता पूर्णपणे करमुक्त करण्याचा निर्णय सुद्धा घेतला गेला। टॅक्स स्लॅबमध्ये बदल केला जावा ही सर्वसामान्य करदात्यांची मागणी होती। गेल्या अनेक वर्षांमध्ये टॅक्स स्लॅबमध्ये कुठलेही बदल करण्यात आलेले नव्हते, पण अखेर आता नवी कर प्रणाली आज घोषित करण्यात आलेली आहे। त्यामुळे सर्वसामान्य मध्यमवर्गीयांना या अर्थसंकल्पातून दिलासा देण्याचा प्रयत्न मोदी सरकारनं केलेला आहे। 9 ते 12 लाख रुपयांच्या उत्पन्नावर 15% आता टॅक्स असेल, 12 ते 15 लाखांवर 20%। सामान्यांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची ही बातमी आजच्या या अर्थसंकल्पातून आलेली आहे। 9 ते 12 लाख रुपयांवरती 15% टॅक्स, तर 12 ते 15 लाखांवर 20% टॅक्स असणार आहे। टॅक्स स्लॅबमध्ये बदल केला जावा ही गेल्या अनेक दिवसांपासूनची मागणी होती। अखेर ही मागणी मान्य झालेली आहे। सर्वसामान्यांना आता यातून एक मोठा दिलासा मिळाला आहे। 2020 मध्ये 2.5 लाख रुपयांपासून सुरू होणाऱ्या 6 स्लॅबमध्ये नवीन वैयक्तिक आयकर प्रणाली सादर केलेली गेलेली आहे, आणि स्लॅबची संख्या 5 पर्यंत कमी करून कर सवलतीची मर्यादा 3 लाखापर्यंत वाढवून या नवी कर रचना बदलण्याचा प्रस्ताव अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी ठेवला। वैयक्तिक आयकर सवलत नवीन कर प्रणालीमध्ये 7 लाखांपर्यंतच्या उत्पन्नावर पर्यंत वाढवण्यात आलेली आहे। तर अतिशय महत्त्वाची ही घोषणा म्हणावी लागेल, कारण आजच्या या अर्थसंकल्पातून सर्वसामान्यांना एक मोठा दिलासा। 2023च्या या अर्थसंकल्पामध्ये 7 लाख रुपयांपर्यंतचं उत्पन्न हे आता करमुक्त असणार आहे। भारताला मिलेट्स अर्थात भरडधान्याचं कोठार बनवण्याचा मानस सुद्धा आज निर्मला सीतारामन यांनी बोलून दाखवला। केवायसी आणखी सोपं होणार आहे, नाव पत्ता बदल सुविधा अधिक सोपी होणार आहे। त्याचबरोबर एक महत्त्वाची घोषणा आज करण्यात आली, जे सर्वसामान्यांच्या सगळ्यांच्या नजरा लागलेल्या होत्या। टॅक्स स्लॅबमध्ये काय बदल होतो, तर नवी कर प्रणाली आज लागू करण्यात आलेली आहे, किंवा ती
त्याचा प्रस्ताव ठेवण्यात आला। अर्थसंकल्पामध्ये 7 लाखांपर्यंतचं उत्पन्न हे आता करमुक्त करण्यात आलेलं आहे। इन्कम टॅक्सच्या या नव्या स्लॅबबद्दल अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी नेमकी काय घोषणा केलेली आहे आपण जाणून घेऊयात, ऐकूयात त्या काय म्हणाल्या। In personal income tax is regarding the highest tax rate, which in our country is 42.74%. This is among the highest in the world. I propose to reduce the highest surcharge rate from 37% to 25% in the new tax regime. तर आता नवी टॅक्स व्यवस्था अस्तित्वात येणार आहे। याआधी आपल्याला माहिती आहे 6 स्लॅब होते, त्याची संख्या आता 5 वर आणण्यात आलेली आहे आणि या नव्या स्लॅब मध्ये सुद्धा त्यांनी टॅक्स कमी केलेला आहे। 7 लाखांपर्यंतचं जे उत्पन्न असणाऱ्या वैयक्तिक त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा कर द्यावा लागणार नाही, पूर्णपणे ते करमुक्त असणार आहे। एक मोठी घोषणा आज निर्मला सीतारामन यांनी आजच्या अर्थसंकल्पातून केलेली आहे। एक प्रकारे मध्यमवर्गीयांना, नोकरदारांना आजच्या या अर्थसंकल्पातून मोठा दिलासा देण्याचा प्रयत्न मोदी सरकारने केलेला आहे। अर्थमंत्र्यांनी नवी टॅक्स व्यवस्था अस्तित्वात आणलेली आहे। कॉर्पोरेट टॅक्स जो आहे तो मागच्या 2-3 वर्षापूर्वीच कमी केलेला आहे, आता 25% पर्यंत झालाय। जगभरामध्ये तो एक कमी दर समजला जातो, त्यामुळे कॉर्पोरेट टॅक्स वरती सहसा भरपूर समाधानी आहेत। एक्सपोर्ट हबच्या दृष्टिकोनातून निर्यातदारांना सवलती दिल्या असत्या तर त्या जास्तीत जास्त फॉरेन करन्सी आपल्याकडे यायला उपयुक्त झाले असते, पण त्याबद्दल काहीच उल्लेख केले होते। या संदर्भात तुमचं काय? मागच्या वर्षी आपला $420 बिलियन हा निर्यात होती, यावर्षी ते साधारणतः $480 बिलियन निर्यात असेल। जगभरामध्ये थोडंसं मंदीचं जे सावट आहे ते पाहता निर्यातातली वाढ नक्की होईल, पण वाढ मागच्या वर्षी जितकी होती तितकी कदाचित असणार नाही, हे साहजिकच आहे। मात्र निर्यातीला प्रोत्साहन द्यायलाच हवं। आपण सध्या 1.5 तासाचं भाषण ऐकलेलं आहे, जेव्हा 100-150 पानं वाचू तेव्हा आणखी काही माहिती त्यातनं कळेल, तेव्हा आपण बोलू शकू त्याविषयी। MSMEs हल्ली टेक्नॉलॉजी बेस्ड ज्या इक्विपमेंट येतं किंवा मशिनरी येते ते नक्कीच त्याचा इम्पोर्ट होत असतो, पण भारतात आज बऱ्या प्रमाणात खूप मशिनरी आपल्याला उपलब्ध आहे, म्हणून त्याच्यावरती फारसा परिणाम होणार नाही। आणि जरी ते कमी केलेलं असेल तरी आपले भारतीय जे आत्मनिर्भर मॅन्युफॅक्चरर्स जे आहेत ते आपले रिक्वायरमेंट्स पूर्ण करू शकतात। हिंदी तुम्ही आज का जो अर्थसंकल्प सादर हुआ उसका हम स्वागत करते हैं मराठा चैम्बर ऑफ कॉमर्स, इंडस्ट्रीज और एग्रीकल्चर की तरफ से। हमारे ख्याल से आज का जो बजट था वो अच्छा था इसलिए कि जो कैपिटल एक्सपेंडिचर था उसमें 33% की वृद्धि होते हुए 10 लाख करोड़ रुपए की उस पे अलोकेशन की गई है। ये बहुत अच्छी बात है। ये बहुत अच्छी बात इसलिए है कि उसका मल्टीप्लायर इफेक्ट जो होता है। तर आज जो अर्थसंकल्प सादर झाला त्याचं विश्लेषण, त्याचा अर्थ नेमका काय समजून घेणार आहोत आपण। नागपूरहून चिल्लर किरकोळ व्यापारी संघटनेचे अध्यक्ष ज्ञानेश्वर रक्षक आता आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत। ज्ञानेश्वरजी, स्वागत आहे तुमचं न्यूज 18 लोकमत मध्ये। आज जो अर्थसंकल्प सादर झाला त्याच्यावरची तुमची पहिली प्रतिक्रिया काय आहे? तुम्हाला दिलासा देणारा हा अर्थसंकल्प वाटतो, देशाला मजबूत करणारा वाटतो, काय वाटतं? तुमची पहिली प्रतिक्रिया काय? मला असं वाटतं की ज्या सेक्टरमध्ये मोठा रोजगार आहे
कारण आज सगळ्यात मोठा प्रश्न आहे इथल्या तरुण युवकांना रोजगार हवा आहे होय. आणि तो रोजगार लहान व्यवसायामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. आम्ही पाहत होतो की जीएसटी सारख्या आणि बाकी ज्या कायदे आहेत त्याच्यामध्ये आम्ही किचकट कायद्यामुळे इतके त्रस्त आहोत. त्याच्यामध्ये आम्हाला कुठला तरी बेनिफिट मिळेल किंवा त्याच्यामध्ये सरळता येऊन आम्हाला एक आत्मविश्वासाने आत्मनिर्भर बनून आम्ही आमचा व्यवसाय करू शकू अशा प्रकारच्या कुठल्याही प्राविधान या आजच्या बजेटमध्ये नाही आहे. त्यामुळे आम्हाला असं वाटतं की आमच्या या लहान लहान व्यावसायिकांना मजबूत करण्याचं या बजेटमध्ये कुठेही प्राविधान दिसत नाही. बर, तुमची निराशा करणार आहे बजेट आहे मग त्यामुळे? कारण आम्हा लोकांना आर्थिक जे आज मोठा या कोरोनानंतर आम्हाला मोठा सेटबॅक जो आलेला आहे त्यासाठी सुद्धा सरकारने कुठल्या तरी उपाययोजना आम्हाला आमच्यासाठी करायला हव्या होत्या. नक्कीच मी येतो सर तुमच्याकडे. मसिहाचे अध्यक्ष औरंगाबादहून किरण जगताप सुद्धा आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. आपण थेट त्यांच्याकडे जाऊया. किरणजी, तुमची पहिली प्रतिक्रिया या अर्थसंकल्पाच्या संदर्भातली, दिलासा देणारा की अपेक्षा भंग करणारा? सर, आता तसं बघितलं तर दिलासा देणाराच अर्थसंकल्प हा आहेत. बरं, नेमका काय दिलासा तुम्हाला मिळाला असं वाटतं या अर्थसंकल्पातून? महत्वाची म्हणजे ज्या एमएसएमई साठी आम्ही मसिहा ही संघटना रिप्रेझेंट करते, जे छोट्या उद्योजकांसाठी जे स्लॅब्स दिलेले आहेत टॅक्सचे, ते 3 लाख ते 6 लाख 5%, 6 ते 9 मध्ये 10%, 9 ते 12 मध्ये 15% आणि 12 ते 15 मध्ये 20% पर्यंत. तर ही चांगली गोष्ट आहे आणि नक्कीच याचा एमएसएमई मध्ये त्याचा फायदा होईल. टॅक्स स्लॅब हे 6 होते ते 5 करण्यात आलेले आहेत. या नव्या कर प्रणालीचा किती फायदा होईल तुम्हाला असं वाटतंय? सुसूत्रता येईल? काय नेमका फायदा होईल? मेन आता याच्यामध्ये जे आपले जे टॅक्सेशन जे आहेत ते पहिलं जे 6 याच्यामध्ये डिवाइड केलं त्यावेळेस त्यांनी 5 मध्ये केलेत, जेणेकरून जो मधला एक स्लॅब होता त्यांनी कमी केलं, वाढवलेलं. बोला, सलग बोला, तुमचा आवाज येतोय माझ्यापर्यंत. मेन जे एमएसएमईचे जे छोट्या उद्योजकांचे जे मागण्या होत्या यामध्ये की प्रामुख्याने टॅक्सेशन मध्ये कमी आली पाहिजे, त्याचबरोबर जीएसटी मध्ये पण काही प्रमाणात एमएसएमईला सूट भेटते का, रेट ऑफ इंटरेस्ट मध्ये काही कमी येतेत का, तर याच्यासाठी आम्ही अजूनही पॉझिटिव्ह आहोत आणि अजून नक्कीच सरकार याच्यात पॉझिटिव्हली विचार करेल अशी आमची अपेक्षा आहे. नक्कीच आशा तुम्ही अजून सुद्धा बाळगताय की तुम्हाला दिलासा मिळेल. ज्ञानेश्वरजी आपल्या सोबत आहेत. ज्ञानेश्वर रक्षक चिल्लर किरकोळ व्यापारी संघटनेचे ते अध्यक्ष आहेत, नागपूरहून आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. ज्ञानेश्वरजी, तुम्हाला असं जी अपेक्षा होती ती पूर्ण झाली नाही, पण टॅक्स स्लॅब मध्ये जो बदल करण्यात आलेला आहे, जी नवी कर प्रणाली आणलेली आहे, त्याबद्दलचं तुमचं काय म्हणणं आहे? ही योग्य आहे? तुम्हाला दिलासा देणारी आहे? त्या कर प्रणाली योग्य आहे. त्याच्यामध्ये जो थोडासा दिलासा आम्हा लोकांना मिळाला आहे पर्सनली, जो व्यक्तिगत रित्या, आणि छोटे व्यापारी हे जनरली व्यक्तिगतरित्याच व्यवसाय करतात, तर त्याचं आम्ही स्वागत करू. पण एवढंच अजूनही मागणी आहे किंवा किचकट जे कर प्रणाली आहे, आज आमच्यावर व्हॅट सारख्या केसेस अजूनही लागू आहे आणि त्या व्हॅट केसेस जीएसटी आल्यानंतर त्या संपायला हव्या होत्या. पण एखादी कंपनी किंवा एखादा मोठा व्यापारी जो टॅक्स भरत नाही त्याच्या सुद्धा दुबार टॅक्स आमच्याकडनं वसूल केला जातो. याविषयी आमची फार मोठी सरकारकडे अपेक्षा होती, तो अपेक्षा भंग झालेला आहे. पण तरी ज्या गोष्टी चांगल्या आहेत त्याचं समर्थन करणंही तेवढंच गरजेचं आहे. पण देशाच्या अर्थव्यवस्थेचा जो विकास सांगितला गेलेला आहे, जो 10व्या नंबरवरून आपल्या देशाची अर्थव्यवस्था 5व्या नंबरवर आलेली आहे असा आज दावा करण्यात आला, या सगळ्या चित्राकडे तुम्ही कसं पाहता, जेव्हा की जगभरातल्या विकसित राष्ट्रांच्या अर्थव्यवस्था सुद्धा अडचणीत आलेल्या आहेत?
नाही, आता असं आहे की आता आकड्याचे खेळ हे सर्वसामान्य नागरिकांना किंवा सर्वसामान्य आम्ही व्यावसायिकांना हे न कळणारे हे आकड्याचे खेळ आहेत. पण आपण एक प्रार्थना करू शकतो किंवा आपण एक फक्त त्याला काय म्हणतात म्हणजे विश्वास ठेवू शकतो की पुढे हा जो काही अर्थसंकल्प आहे किंवा भविष्य भारताचं चांगलं व्हावं. कारण आजची जी तरुण पिढी भयग्रस्त आहे, उद्योगात यायसाठी ते घाबरत आहे. तरुण पोरं या व्यवसायाकडे यायला घाबरत आहे. त्यांना आत्मसन्मानाने उभं करण्याचं, स्वाभिमानाने उभं करण्याचं योजना खरंच अर्थाने शासनाने करायला हवी. कारण माझी मुलं आता व्यवसायाकडे वळायला तयार नाही. त्याला कारण आहेत की जी भयग्रस्तता कायद्यामध्ये आहे किंवा रोजच्या जीवनामध्ये आहे, ती भयग्रस्तता दूर व्हायला हवी व्यवसायाच्या दृष्टिकोनातून. बरं सर, कर्ज मिळवण्याच्या ची जी सगळी व्यवस्था आहे ती अजून मजबूत व्हायला हवी होती, तिथं दिलासा मिळायला हवा होता असं तुम्हाला वाटतं छोट्या व्यापाऱ्यांना? हो, तिथे लहान काय होतं माहिती आहे का, नेहमी योजना ज्या काही येतात त्या मोठ्या व्यापाऱ्यांना फायद्याच्या किंवा सोयीच्या असतात. छोटा व्यापारी आपलं स्वतःचं कुठलंही भांडवल किंवा तारण ठेवायला त्याच्याकडे कुठल्याही हे नसतं, संपत्ती नसते. अशा वेळेस तो हवालदिल झालेला असतो. बँक कर्ज त्यांना देतात की ज्यांच्याकडे कुठलं तरी, म्हणून एक अशी कुठली तरी स्कीम यावी की मजबूतीने. आणि आमच्या व्यापाऱ्यांनी सुद्धा त्याला कुठल्याही गोष्टीला चांगल्या प्रकारे मदत केली पाहिजे, हे पण आम्ही हे धरतो. आणि व्यापारी लहान व्यापारी हा कधीही तुम्हाला पहा कुठे कर्ज डुबून पडाला असं तुम्हाला कधीच दिसणार नाही. होय होय, कर्ज हे छोटा व्यापारी इमानदारीने भरतो. इमानदारीने त्या सरकारने त्याकडे लक्ष ठेवून त्यांच्यासाठी कुठले तरी योजना आणि त्याच्यावरती विश्वास दाखवायला हवा, अजून जास्त विश्वास दाखवायला हवा छोट्या व्यापाऱ्यावर असं तुमचं म्हणणं आहे. पण आणखीन एक मुद्दा तुम्हा छोट्या व्यापाऱ्यांचा होता की तुम्हाला पेन्शन दिली जावी, छोट्या व्यापाऱ्यांना, छोट्या उद्योजकांना पेन्शन दिली जावी ही मागणी सातत्यानं होती. त्याच्याबद्दल फारसं काही सकारात्मक घडताना दिसलं नाही. नाही ना, हे मी गेल्या 25 वर्षापासून पहिल्यांदा हा आवाजच नागपूर चिल्लर किराणा व्यापारी संघाने उचलला त्या काळामध्ये. आणि जवळजवळ 25-30 वर्षापासून आम्ही हे सातत्याने मागणी करत होतो की आम्ही जो काही टॅक्स भरतो त्या टॅक्सचा कुठला तरी, कारण आज असं आहे की आम्ही वयोवृद्ध झालो, आमची मुलं जर या व्यवसायात नसेल किंवा ती कुठलाही रोजगार करत असेल तर आम्हाला स्वतःचं आयुष्य जगण्यासाठी शेवटच्या वृद्धापकाळात कुठलंही साधन नाही आहे. तर आम्हाला लोकांना त्यांनी पेन्शन लागू करावी आमच्याच पैशातून. आम्ही असं म्हणणार नाही की शासनाने स्वतःचं काहीतरी द्यावं. आम्हीच जमा केलेल्या टॅक्स मिळून आम्हाला परतावा व्हावा ही आमची मागणी होती. पण तो असा अंदाज मला वाटत नाही की व्यापाऱ्यांकडे पाहण्याचा दृष्टिकोनच शासनाचा असो की सर्वसामान्य लोकांचा असतो, त्यांना वाटतं की हे खूप कमाई करून ठेवतात. पण असं नाही आहे. जेव्हा एखादी मंदी येते, आता कोरोनाच्या पिरियडमध्ये आमच्यावर अशेक्ष व्यावसायिक आमचे संपून गेले या सिस्टीम. अगदी खरंय, अगदी खरंय. तर त्यांना कुठलाही आधार नाही आहे. बरं, पण सर या आजच्या अर्थसंकल्पामध्ये एक मोठी ठळकपणे अधोरेखित करावी अशी गोष्ट म्हणजे पायाभूत सोयी सुविधांवरचा जो खर्च आहे तो सरकारनं खूप मोठ्या प्रमाणात वाढवलेला आहे. तो 10 लाख कोटींपर्यंत वाढवलेला आहे. या पायाभूत सुविधांबद्दलचा जो खर्च आहे तो वाढल्यानंतर देशातल्या रोजगाराच्या संधी निर्माण होण्यावर किंवा एकूणच अर्थव्यवस्थेला चालना मिळण्यासाठी त्याचा उपयोग होईल असं तुम्हाला वाटतं का? नाही, पायाभूत सुविधा तर तो रोज घर चालवायचं असतं, कुटुंब चालवायचं असतं, तर पायाभूत सुविधा आपण पहिले त्याची हे करतोच. त्याच्यामुळे कुटुंब, परिवार, तसा देश चांगल्या रीतीने चालण्यासाठी मदत होईल. पण रोजगार निर्माण होईल की नाही याबाबत थोडं अस्वस्थ व्हावी, आम्हाला त्याबद्दल शंका वाटतं. कारण ज्या प्रकारे रोजगार निर्मितीसाठी उपाययोजना आणि सर्व स्तरातून, म्हणजे नुसतं शासनाकडून नाही तर इथल्या मोठमोठे जे भांडवलदार आहेत, खाजगी भांडवलदार आहेत, त्यांनी सुद्धा अशा प्रकारची व्यवस्था निर्माण या देशात करावी की इथला रोजगार मागणारा तरुण कुठल्याही विदेशात जाऊन हात पसरवणार नाही, तर तो इथे स्वयंरोजगार निर्माण करेल, स्वतःच्या स्वाभिमानाने या ठिकाणी त्याला आत्मनिर्भर होता येईल. अशा प्रकारचं वातावरण, पहिल्यांदा हेल्दी वातावरण निर्माण करणं फार गरजेचं आहे. निश्चितच. किरण जगताप आता आपल्या सोबत आहेत, मसिहाचे अध्यक्ष आहेत.
किरणजी, एक संधी होती, देशाच्या समोर एक आव्हान आहे आज रोजगाराचं, आणि रोजगाराचं हे आव्हान पेलण्यासाठी या छोट्या उद्योजकांना जर अधिक साथ दिली असती किंवा त्यांच्यासाठी अधिक काही गोष्टी केल्या असत्या तर रोजगाराच्या प्रश्नावरती मार्ग काढणं सोपं गेलं असतं. आत्ता ज्या काही गोष्टी केलेल्या आहेत त्याच्यापेक्षा अधिक व्हायला हवं होतं असं तुम्हाला वाटतं? हो, नक्कीच आपल्याला अजून काही करता आलं असतं की जसं की MSMEच्या आपण कधी बघितलं तर मॅक्झिमम MSME एम्प्लॉयमेंट देत असते. त्यामुळे आम्ही पण वारंवार मागणी केलेली आहे की MSMEला एक रेट ऑफ इंटरेस्ट कमी असावेत, ज्याच्यासाठी सबसिडी जी CLC जी सबसिडी आहेत केंद्र सरकारची ती मागील जवळजवळ 2 वर्षापासून बंद आहेत, तर तिची परत चालू करावी आणि तिचा जशी MSMEची डेफिनेशन चेंज झाली आहे त्यानुसार त्याची पण 1 करोडपर्यंतची कॅप नेली पाहिजेत आणि 15% त्याच्यावरती दिली पाहिजेत. पण ह्या गोष्टी कुठंतरी आपण मागे पडतोय आणि त्यामुळे MSMEला नक्कीच थोडासा बॅकफूट राहावं. कारण आता आपण बघितलं असेल का व्हेकल मोठ्या प्रमाणात येऊ घालते आणि त्याच्यामध्ये जवळजवळ आता कॉस्ट पण आपण त्याच्यात कमी केलेली आहेत, तर नक्कीच EV पण वाढेल. पण त्यामुळं ऑटो सेक्टर जे इंजिनिअरिंग जे युनिट्स आहेत त्याला पण मोठ्या प्रमाणात फटका बसेल. तर त्यासाठी पण आपल्याला MSMEचा विचार करावा लागेल भविष्यामध्ये. त्यासाठी इलेक्ट्रिसिटी कॉस्ट पण जी भारतातली सगळी इलेक्ट्रिसिटी कॉस्ट सेम असायला पाहिजे. पण आता आपण कधी बघितलं असेल की गुजरात असेल किंवा बाकीचे इतर महाराष्ट्राचे बाकीचे राज्य असतील त्यांची इलेक्ट्रिसिटी कॉस्ट कमी आहेत, महाराष्ट्राची जास्त आहेत. त्यामुळे आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींचा आपल्याला कधी कॉम्पिट करायचं असेल मात्र दिल्लीवर. फारसं काही आज या बजेटमध्ये दिसलं नाही. ही तुमची मागणी होती की एक देश एक वीज त्याचा मूल्य असावं याच्याबद्दलची. पण आता आपल्यासोबत मराठा चेंबर्स ऑफ कॉमर्सचे संचालक व्यवस्थापकीय संचालक प्रशांत गिरबणे सर जोडले गेलेले आहेत. सर, पहिली प्रतिक्रिया तुमची, आज अर्थमंत्र्यांनी जे बजेट सादर केलेलं आहे हे बजेट तुमची अपेक्षा पूर्ती करणारा आहे की तुमचा अपेक्षा भंग करणारा आहे? तुमची पहिली प्रतिक्रिया. मराठा चेंबर ऑफ कॉमर्स, इंडस्ट्रीज अँड ॲग्रिकल्चर तर्फे आम्ही या बजेटचं अर्थसंकल्पाचं स्वागत करतो. आमच्या मते हे बजेट खूप चांगलं आहे. ऑफकोर्स एक उद्योजक म्हणून, उद्योजकांची संघटना म्हणून ये दिल मांगे मोर आणखी चांगलं करू झालं असतं असं मला नेहमीच वाटत राहील. पण हे चांगलं बजेट आहे. हे चांगलं बजेट का आहे याची कारणं आहेत. याचं पहिलं कारण असं आहे की पायाभूत सुविधांमध्ये 33% वृद्धी करत 10 लाख कोटींची जी गुंतवणूक केल्याची अनाउन्समेंट आहे ती खूप चांगली गोष्ट आहे. कारण पायाभूत सुविधांवरचा खर्च हा 4 गुणा जास्त बेनिफिट देतो इतर खर्चांपेक्षा. ते उद्योगासाठीही चांगलं आहे, रोजगार निर्मितीसाठी चांगलं आहे. दुसरी गोष्ट, शेतीसाठी शेतकऱ्यांना कमीत कमी दरामध्ये कर्ज मिळावं यासाठी 18 लाख कोटीवरनं 20 लाख कोटीपर्यंत ती मर्यादा नेलेली आहे. ही खूप चांगली गोष्ट आहे शेतकऱ्यांसाठी. तिसरी गोष्ट, लघुमध्यम उद्योगांसाठी 9,000 कोटींची परत तरतूद करणं, कारण त्यांना त्यामुळं क्रेडिट हे अफोर्डेबल आणि ॲक्सेसिबल मिळेल, कमी दरामध्ये त्यांना कर्ज मिळेल. ही सुद्धा खूप चांगली तरतूद आहे. त्यामुळं हे बजेट चांगलं आहे. हे बजेट चांगलं यामुळेही आहे की भविष्याचा वेध घेत डिजिटलायझेशन आणि IT यावरती खूप मोठा भर दिला गेलेला आहे. हे बजेट चांगलं असण्याचं कारण हे सुद्धा आहे की नवीन कर प्रणालीमध्ये जास्तीत जास्त लोकांनी त्याचा फायदा घ्यावा पर्सनल टॅक्ससाठी. यासाठी त्यातली वजावट ही वाढवून दिलेली आहे, एक्झम्पशन हे वाढवून दिलेलं आहे, सीलिंग ही वाढवलेली आहे. या सर्व गोष्टींमुळे हे चांगलं बजेट आहे. ऑफकोर्स एक लघुमध्यम उद्योजकांची संघटना म्हणून आमच्या आणखी काही अपेक्षा होत्या आहेत असतील. उदाहरणार्थ, जसं स्टार्टअप्सला 3 वर्षासाठी करमुक्ती दिली जाते टेक्नॉलॉजी स्टार्टअपला, तशीच MSMEला सुद्धा द्यायला हवी होती. जशी CGTMSE मध्ये 2 कोटीची विना कोलॅटरल कर्ज दिलं जातं ते 5 कोटी व्हायला होतं. असे बरेच मुद्दे आहेत. पण हे चांगलं बजेट होतं आणि चांगलं बजेट आहे असंच आम्ही मानू. नक्कीच दिल मांगे मोर असं तुम्हाला नेहमी वाटत राहील असं सांगत तुम्ही अपेक्षा आशा अजून सुद्धा आहेत हे सांगताय, पण त्याचबरोबर या बजेटचं स्वागत सुद्धा करताय. पण महिलांच्या संदर्भात या बजेटनं काय दिलं? आज या अर्थसंकल्पात महिलांच्या ज्या आशा आकांक्षा होत्या त्या महिलांच्या आशा आकांक्षा या बजेटमध्ये उतरल्या का? आपण जाणून घेऊयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. महिलांना काय मिळालं आजच्या या बजेटमधून? महिला सन्मान बचत पत्राची घोषणा आज या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून करण्यात आली. नवी लहान बचत योजना सुद्धा जाहीर करण्यात आली.
2 वर्षांसाठी गुंतवणूक करण्याचा सुद्धा निर्णय त्याची घोषणा झाली. 2 लाखांपर्यंतची रक्कम 2 वर्षांसाठी ठेवणार आहेत. 7.5% व्याजदर त्याच्यावरती मिळणार आहे. मार्च 2025 पर्यंत प्रमाणपत्र उपलब्ध करणार असल्याचं सुद्धा सांगण्यात आलं. काही प्रमाणात रक्कम काढण्याची परवानगी सुद्धा देण्यात आलेली आहे. महिलांची ही मागणी होती. महिला सन्मान बचत पत्राची घोषणा आज करण्यात आलेली आहे. प्रशांत गिरबणे सर आता आपल्या सोबत आहेत. सर, महिलांच्या विविध ज्या बचतीच्या योजना आहेत त्याच्या संदर्भात आता आज या अर्थसंकल्पातून जे समोर आलेलं आहे, ज्या योजना घोषित केलेल्या आहेत त्या किती महत्त्वाच्या आहेत असं तुम्हाला वाटतं? किती दिलासा मिळेल महिलांना यातून? नाही, ही खूप चांगली योजना आहे, कारण महिलांना त्यांच्या अकाउंटमध्ये सेव्हिंग वाढवता येईल यामुळं. कारण तिथं जास्त कर दर मिळतो आहे, 7.75% वगैरे असं काहीतरी कर दर त्यांनी सांगितलं. ही खूप चांगली गोष्ट आहे. मात्र हे पुरेसं नाहीये माझ्या मते. आणखी जास्त गोष्टी व्हायला हव्यात. उदाहरणार्थ आमची एक मागणी होती, आहे आणि असेल ती अशी की महिलांना जास्तीत जास्त उद्योग करता यावा यासाठी जसं आपल्याकडे MIDC असतं तसं फक्त महिलांसाठीच MIDC असायला हवं. महिलांसाठीच एक उद्योग केंद्र असायला हवं, जेणेकरून जास्तीत जास्त, आणि ते फक्त त्यामध्ये महिला उद्योजक यांच्यासाठीच ती जागा रिकामी ठेवायला हवी. असं प्राधान्यानं जर आपण काम केलं तरच आपण महिलांचं सशक्तीकरण चांगलं करू शकतो. नाहीतर दुर्दैवानं आज सुद्धा भारतामधलं फिमेल लेबर पार्टिसिपेशन रेट जो आहे, म्हणजे महिलांचा कामगारामधला जो दर आहे, तो काही अरब देशांपेक्षाही कमी आहे. ही नाही का दुर्दैवाची गोष्ट? यासाठी जे केलंय ते चांगलं आहे, मात्र आणखी खूप करायला हवं. पहिली महत्वाची गोष्ट म्हणजे महिलांसाठी MIDC इक्विव्हॅलंट जे आहेत तसं क्षेत्र हे राखीव ठेवलं पाहिजे, फक्त आणि फक्त महिलांसाठी. बरं, पण अगदी प्रामाणिकपणे मला उत्तर हवंय सर तुमचं याच्याकडून. त्यामध्ये सुद्धा सूट द्यायला हवी. मला एक अतिशय प्रामाणिक उत्तर हवंय सर तुमच्याकडून. आजच्या या बजेटवरती 2024च्या निवडणुकीची छाप आहे का? तुम्हाला ती जाणवतीये का? फार मोठ्या जरी लोकप्रिय घोषणांचा धडाका लावला गेला नसला तरी सुद्धा जे घोषित झालेलं आहे हे बजेट सगळं पाहिल्यानंतर निवडणुकीची छाप दिसतीये का? 2 मिनिट लागतील उत्तर द्यायला. प्लीज. जर आपण पाहिलं की पायाभूत सुविधांसाठी 33% वाढ करत 10 लाख कोटी गुंतवणूक करण्याची तरतूद केलेली आहे, तर यावरती इलेक्शनची छाप मला दिसत नाही. अशा गोष्टींकडे आपण जेव्हा पाहतो तेव्हा इलेक्शन छाप दिसत नाही. मात्र काही प्रमाणात जरी असली तरी मला त्यात वावगं वाटत नाही, सरकार कुणाचंही असो. कारण आपण लोकशाहीमध्ये आहोत. ही पॉलिटिकल इकॉनॉमीच असते, फक्त इकॉनॉमी कधीही नसते. त्यामुळं त्यांनी हा प्रयत्न करणं यात काही वाईट नाहीये. मात्र 2 गोष्टींमुळे मला नाही असं वाटतं. एक, 10 लाख कोटींची गुंतवणूक जी पायाभूत सुविधांमध्ये केलेली आहे. दुसरी, आपलं फिस्कल डेफिसिट म्हणजे वित्तीय तूट जी आहे ती कमी करत 5.9% वरती आणलेली आहे. या गोष्टींमुळे मला त्यावरती जास्त भर दिसत नाही. सर, आज जेव्हा एक मोठी घोषणा केली, एक पहिली घोषणा ही केली की 7 लाखांपर्यंतचं उत्पन्न वैयक्तिकरित्या हे पूर्णपणे आता करमुक्त असणार आहे. गेल्या अनेक वर्षांपासूनची करदात्यांची ही एक मागणी होती. एक तो निर्णय, आणि दुसरा स्लॅब जे वेगवेगळे आहेत त्या वेगवेगळ्या स्लॅबवरती 3 लाखापासून ते 15 लाखापर्यंतच्या वेगवेगळे जे 5 स्लॅब केलेले आहेत याच्यातलं कन्फ्युजन आहे. मी येतो सर तुमच्याकडे. नितीन गडकरी बोलतायत, आपण थेट त्यांच्याकडे जातोय. काही तांत्रिक कारणामुळे नितीन गडकरी यांचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत नाहीये, पण नितीन गडकरींसाठी एक हिंदुस्तान के रोड इंफ्रास्ट्रक्चर में जो हमने निर्धार व्यक्त किया कि वर्ल्ड स्टैंडर्ड के रोड बनेंगे, वो उद्दिष्ट हम निश्चित रूप से पूरा कर सकेंगे. ग्रीन एनर्जी, ग्रीन पावर, हर जगह पर जो ग्रीन बात के उल्लेख किया गया वो हमारी इकोलॉजी एंड एनवायरनमेंट को प्रोटेक्ट करने की दृष्टि से एक बहुत बड़ी पहल है. मैं मानता हूँ कि इस बजट की विशेषता ये है कि हमारे आम आदमी के जीवन में जो एयर पोल्यूशन, वाटर पोल्यूशन की जो समस्याएं गंभीर है, वो ग्रीन अप्रोच के कारण निश्चित रूप में हमारे क्वालिटी लाइफ में काफ़ी बड़ा सुधार होगा. मिडिल क्लास के बारे में सोचा नहीं जाता था, इस बार पहली बार मिडिल क्लास को भी काफ़ी राहत दी गई है. गांव, गरीब, मजदूर और किसान का कल्याण करने वाला
और प्रधानमंत्री मोदी जी के नेतृत्व में आत्मनिर्भर भारत का सपना पूरा करने वाला और हिंदुस्तान को वर्ल्ड की इकोनॉमी में एक सुपर इकोनॉमिक पावर बनाने के लिए ले जाने वाला ऐसा ये बजट है। स्क्रैपिंग के लिए जो विशेष रूप से हमारी रिसाइकलिंग इंडस्ट्री थी उसके बारे में राज्य सरकार और भारत सरकार दोनों जगह अब नई गाड़ियाँ आएगी जिससे प्रदूषण कम होगा और निश्चित रूप से स्क्रैपिंग के कार्य को भी काफ़ी बड़े इससे शुरुआत हो जाएगी। बहुत अच्छा बजट निर्मला जी ने दिया है, मैं उनका बहुत बहुत अभिनंदन करता हूं और ये बजट प्रधानमंत्री मोदी जी के नेतृत्व में हिंदुस्तान को भविष्य में प्रगति और विकास की ओर ले जाएगा ऐसा विश्वास व्यक्त करता हूं। बहुत बहुत धन्यवाद। नमस्कार। केंद्रीय दळणवळण मंत्री नितीन गडकरी यांनी आजच्या या बजेटचं स्वागत केलंय। अगर आप नोटिस करेंगे कि मेरे से ये सवाल पहले भी पूछा गया था लास्ट ईयर और मैं कुछ कह नहीं पाई थी क्योंकि आम आदमी के लिए उसमें कुछ था नहीं, मगर इस बार हम कह सकते हैं कि गवर्नमेंट ने सोचा है आम आदमी के बारे में और जो टैक्स रिबेट दी है, जो कह रहे हैं 7 लाख का रिबेट है, 5 से 7 लाख, इन शॉर्ट उन्होंने हर हिसाब से हर चीज़ में, वह हाउसिंग है, वह आम आदमी का पर्सनल टैक्स है, उसमें रिडक्शन की है। तो उनको क्या होगा, उनको राहत मिलेगी उससे। अच्छा उसके हिसाब से मेरे को बहुत क्लियर व्यू है कि उनका स्पेंडिंग पावर थोड़ा बढ़ेगा। और दूसरी चीज़ ये कि जो हाईएस्ट टैक्स था हमारा इंडिया का वो 42% था, उसमें भी कुछ थोड़े से चेंजेस किए गए हैं और उसे भी कट डाउन करके 39% तक लाया गया। तो जो हमारा रिच क्लास है उसके लिए कितनी बड़ी रिलीफ है, कितना बड़ा बूस्ट है उनके लिए कि वो और ज़्यादा इन्वेस्ट कर पाए और ज़्यादा स्पेंड कर पाए। हमें लगा था कि भाई ये शायद कॉर्पोरेट टैक्स होगा या आम आदमी का टैक्स होगा, किस टैक्स के ऊपर वो ज़्यादा महत्व देंगे। उन्होंने दोनों सेक्शंस को देखा है बराबर से। जैसे मैंने कहा आम आदमी को भी देखा गया है, जो हमारा थोड़ा अपर इनकम जो क्लास है जहाँ उनको भी राहत मिली है, क्योंकि इंडिया एक्चुअली टैक्सेशन में हाईएस्ट स्लैब पे आता था इन द वर्ल्ड, लिटरली 42% पे, उसको भी रिड्यूस किया गया है। और अगर आप देखेंगे उन्होंने उनके जो हायर इनकम के जो हाउसिंग लोन्स है, जैसे कि वो टैक्स स्लैब है 10 करोड़ के ऊपर, उन पे भी ध्यान दिया गया है। रिटर्न पोर्शन का जो सिंप्लीफिकेशन था उस पर भी उन्होंने काफ़ी कुछ कहा, उस पर जोर दिया गया। एक सिंप्लीफिकेशन के लिए एक नया ही फॉर्म लेके आया जाएगा रिटर्न भरने के लिए, उसकी बात उन्होंने की। साथ ही उन्होंने कहा कि हम 45 लाख रिटर्न पर मंथ। प्रशांत गिरबणे सर आता आपल्या सोबत आहेत, मराठा चेंबर ऑफ कॉमर्सचे व्यवस्थापकीय संचालक। आपण त्यांच्याकडून या अर्थसंकल्पाचा अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करतोय। सर, ज्या प्रकारे सर्वसामान्य करदात्यांना आज एक मोठा दिलासा मिळाला, 7 लाखांपर्यंतचं उत्पन्न त्यांचं पूर्णपणे करमुक्त करण्यात आलेलं आहे, पण एक कन्फ्युजन आता टीव्हीच्या स्क्रीनवरून असं जाऊ शकतं, दिसू शकतं की एका बाजूला 7 लाखांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त असं सांगितलं गेलं आणि दुसऱ्या बाजूला वेगवेगळे टॅक्स स्लॅब तर 3 लाखापासून सुरू होत आहेत। त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल? हे नेमकं काय? हे काय की सरकारचा एक उद्देश आहे जो त्यांनी मागच्या वर्षी जाहीर केला होता की जास्तीत जास्त लोक हे नवीन कर प्रणालीकडे जावेत। जुने कर प्रणालीमध्ये बरेच वजावटी आहेत, बरेच टॅक्स एक्झम्पशन्स आहेत, नवीन कर प्रणालीमध्ये कमी टॅक्स एक्झम्पशन आहेत। मात्र मागच्या वर्षी आपण जर पाहिलं तर 90% लोक हे जुन्या कर प्रणालीशीच निगडीत राहिले। का? कारण त्यांना नवीन कर प्रणाली ही चांगली वाटली नाही, कारण त्यात जास्त फायदा नव्हता। त्यामुळं नवीन कर प्रणालीमध्ये वजावट जास्त दिली गेलेली आहे, आता सूट जास्त दिली गेलेली आहे आणखी, जेणेकरून सरकारचा उद्देश आहे की जास्तीत जास्त लोक हे नवीन कर प्रणालीकडे वळावेत, ज्यामध्ये टॅक्स एक्झम्पशन्स वेगवेगळे नसतील, कॉन्सॉलिडेटेड टॅक्स एक्झम्पशन असेल त्यामध्ये। बरं, पण आता यापुढे वैयक्तिकरित्या समजा माझं उत्पन्न जर 7 लाख असेल तर मला कुठल्याही प्रकारचा टॅक्स द्यावा लागणार नाहीये, इन्कम टॅक्स भरावा लागणार नाहीये? होय होय होय, नाही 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 नाही। बरं, आणि त्याच्या पुढचे कसे टप्पे असणार आहेत? तर त्याचं मोठं असा टेबल मांडायला लागेल, तुम्ही जुन्या प्रक्रियेतनं घेता की नवीन। मात्र सोप्या भाषेत जर सांगायचं असेल तर मागच्या वर्षी जो टॅक्स लागला त्यापेक्षा यावर्षी नोकरदाराला कमी टॅक्स लागेल। सोपी गोष्ट, कुठल्याही प्रणालीतनं तुम्ही जर भरत असाल तर त्यापेक्षा कमी टॅक्स लागेल। बरं, पण या टॅक्स स्लॅब मध्ये जो बदल केलेला आहे त्यामुळे
मला एक व्यक्ती म्हणून काय फायदा होणार आहे आणि सरकारला त्याचा काय फायदा होणार आहे? दोन गोष्टी आहेत ना. नवीन कर प्रणालीकडे जर जास्त लोक जातील तर जितके जास्त टॅक्स एक्झम्पशन आहेत 10, 15, 20 वेगवेगळे, तितकं प्रत्येकाला ते मॅनेज करणं अवघड जाईल. प्रगत देशामध्ये कमी टॅक्स एक्झम्पशन्स असतात, कमी प्रकारचे टॅक्स एक्झम्पशन असतात. त्यामुळे आपण हे प्रगतीचं लक्षण आहे जर आपण नंबर ऑफ टॅक्स एक्झम्पशन कमी केले तर. दुसरी गोष्ट, टॅक्सेस हे नेहमी कमी असावेत, कर दर हा कमी असावा, कर देणाऱ्या लोकांची संख्या जास्त असावी, जेणेकरून कर संकलन वाढेल आणि ते जास्त शाश्वत पद्धतीनं कर संकलन होईल. तर ही त्या दिशेने वाटचाल हे मी समजतो. सर, आज जेव्हा हा अर्थसंकल्प सादर केला जात होता, सकाळपासून आपण बोलत होतो की देशातल्या महागाईच्या संदर्भात काहीतरी पावलं उचलली जातील या अर्थसंकल्पातून, अशी आशा होती. तुम्हाला काय दिसतंय? महागाईच्या दर कमी करण्यासाठी म्हणून कुठली पावलं आज सरकारनं उचललेली आहेत या अर्थसंकल्पात? कसं आहे, महागाई जर पाहायचं असेल ना तर महागाईवरती दोन गोष्टींचा जास्तीत जास्त इन्फ्लुएन्स असतो, प्रभाव असतो. एक, RBI काय निर्णय घेते मॉनिटरी पॉलिसीमध्ये, आणि दुसरा विश्वभरामध्ये काय चालू आहे. मागच्या वर्षामध्ये आपला महागाई दर सरासरी 6.8% इतका होता. 6.8% तो खूप जास्त होता. बरीच झळ बसली आपल्याला. सुदैवानं मागच्या 3 महिन्यामध्ये तो कमी होत आलेला आहे आणि पुढल्या 12 महिन्यामध्ये तो आणखी कमी होईल, 5 ते 5.5% इतकाच असेल असं सर्व अर्थतज्ञांचं भाकीत आहे. कारण रशिया युक्रेन मधलं युद्ध आहे, जसं ते शिथिल होत जाईल त्यामुळे फ्युएल प्राइसेस कमी होतील. कारण डिसरप्टेड सप्लाय चेन ज्या होत्या कोविडमुळे त्या सुद्धा आता सुधारात आलेल्या आहेत. या गोष्टींमुळं आपला इंटरेस्ट रेट हा कमी असेल, त्यामुळं आपला इन्फ्लेशन सुद्धा हे कमी होईल. तर पुढल्या वर्षभरामध्ये महागाई दर मागच्या वर्षापेक्षा कमी असेल हे निश्चित. अर्थातच जर काही वेगळ्या घटना घडल्या जगभरामध्ये तर हे बदलू शकतं चित्र, पण सद्यस्थितीला असं लक्षात येतं. अर्थसंकल्पामध्ये फार जास्त काही केलं जाऊ शकतं असं नाहीये. फार वाईट काहीच केलं गेलं नाही इतकं नक्कीच. नवीन अपेक्षा ही होती ना सर, EMI खूप वाढले गेल्या काही दिवसामध्ये आपण बघितलं, कारण रेट ऑफ इंटरेस्ट खूप वाढलेला आहे. तिथं काहीतरी दिलासा मिळेल अशी आशा होती. कोविडच्या नंतर लोक आता घरं खरेदी करण्याच्या दृष्टीनं वळतायत, तिकडे इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी वळतायत, पण त्यातला जो EMI आहे म्हणजे कर जो आहे तो वाढलेला आहे, त्याच्या दृष्टीनं काही पावलं उचलणं गरजेचं होतं असं तुम्हाला वाटतं? EMI जो वाढलेला आहे तो कमी करता येऊ शकला असता की ती RBI करेल? नाही, कसं आहे, आरबीआय ही स्वायत्त संस्था आहे ना आपल्या देशामध्ये, त्यामुळं त्यामध्ये अर्थसंकल्प हस्तक्षेप करू शकत नाहीये. ते RBIलाच ठरवायला लागेल. काही प्रमाणामध्ये वजावट दिली जाऊ शकते, जसं की महिलांसाठी किंवा सूक्ष्म लघु मध्यम उद्योगांसाठी तिचं प्रयोजन ऑलरेडी केलेलं आहे. त्यामुळं त्यापेक्षा जास्त जर काय करायचं असेल तर सरकार फक्त एक करू शकतं, आपली वित्तीय तूट कमी ठेवू शकतं, जे ते ठेवतायत. 5.9% आहे आता 6.4%च्या तुलनेत. सरकारने जर वित्तीय तूट कमी ठेवली तर RBIला व्याजदर कमी करणं सोपं जातं. तर पुढल्या काही महिन्यांमध्ये तो कमी होईल अशी अपेक्षा करायला काहीच हरकत नाही. ज्ञानेश्वर रक्षक आता आपल्या सोबत आहेत, चिल्लर किरकोळ व्यापारी संघटनेचे ते अध्यक्ष आहेत. ज्ञानेश्वरजी, हा टॅक्स लॅब मध्ये जो बदल करण्यात आलेला आहे, तो टॅक्स लॅब मधला बदल तुमच्यासाठी किती फायदेशीर ठरू शकतो? आणि आता सरांनी सांगितलं त्याप्रमाणे एक मोठी रक्कम सुद्धा तुम्हाला दिलेली आहे कर्ज मिळवण्यासाठी, तर त्याचाही तुम्हाला किती फायदा होणार आहे? नाही, कर्ज मिळवण्याच्या बाबतीतला जो जर तुम्ही फायदा म्हणाल तर तो, कारण आमचे जे लहान लहान व्यापारी असतात त्यांच्याकडे पुरेसे कागद किंवा पुरेसा जो बँकेला हवं असलेल्या कागदांचा ते हे करू शकत नाही, त्यांना पुरवठा करू शकत नाही. पण ज्या 7 लाखाचं जे काही त्यांनी सांगितलं व्यक्तिगत याच्यावर, तर त्याच्यामध्ये आम्हाला फायदा होईल. आणि कारण आम्ही छोटे व्यापारी हे फार लिमिटेडमध्ये व्यवसाय करणारे असतो, तर त्याच्यामुळे जो व्यक्तिगत आमचं बेनिफिट वाढेल किंवा आमच्यावर जो टॅक्सेसचा बोजा होता इन्कम टॅक्सच्या बाबतीतला तो कमी होईल. पण GST आणि इतर बाबतीतला जो टॅक्स बोजा आहे त्या बाबतीत आम्ही लोक अजूनही फसलेलो आहोत. त्याच्यामुळे तिथे आम्हाला राहत मिळावी अशी आम्हाला अपेक्षा होती. बरं, पण ती अपेक्षा तुमची
ती अपेक्षा पूर्ण झाली नाही. विनायक राऊत बोलतायत, आपण थेट जाऊ. हा नवीन एक शब्द आणलेला आहे. ह्या अर्थसंकल्पाचं वैशिष्ट्य काय तर नवीन नवीन शब्द आणलेले गेलेले आहेत. 7 प्रायोरिटीज, मिष्टी, श्री अण्णा. आता श्री अण्णा ह्या शब्दाचा अर्थ शेवटपर्यंत आम्हाला कोणालाच कळला नाही. नेमकं अर्थमंत्र्यांना तरी नेमकं त्याचा काय उद्देश आहे तो सांगण्याची आवश्यकता होती की श्री अण्णा 4-5 वेळा शब्द वापरला, पण श्री अण्णा योजनेच्या माध्यमातून देशवासियांना नेमकं काय तुम्ही देणार आहात हे सांगण्याची आवश्यकता होती. त्याचबरोबर खास करून 7 प्रायोरिटीजमध्ये त्यांनी BC, OBC वगैरे अशा पद्धतीच्या शब्दाचा वापर केला. पण ह्या देशामध्ये मायनॉरिटी हा खूप मोठा वर्ग आहे की त्या मायनॉरिटीमध्ये बौद्ध समाज, करोडोच्या संख्येने असलेला बौद्ध समाज येतो, ख्रिश्चन समाज आहे, मुस्लिम समाज आहे, जैन समाज आहे. ह्या मायनॉरिटी शब्दाचा अंतर्भाव. तर या अर्थसंकल्पावर विरोधकांनी मात्र टीका केलेली आहे. एक छोटासा ब्रेक घेतोय, पण न्यूज 18 लोकमतवर आजच्या या अर्थसंकल्पाचा अर्थ या मान्यवरांकडून आपण समजून घेत राहणार आहोत. अपेक्षांची पूर्तता झाली का हे सामान्यांकडून जाणून घेणार आहोत. एक छोटासा ब्रेक घेऊया, कुठे जाऊ नका, पहा फक्त न्यूज 18 लोकमत. गोंदिया जिल्ह्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी आमगाव इथं 4,60,000 रुपये किमतीचा सुगंधित तंबाखूचा साठा जप्त केलाय. या प्रकरणी पोलिसांनी एका व्यक्तीला अटक केली आहे. अकोल्यातील एका कारच्या दुकानाला आग लागल्याची घटना घडली. यामध्ये लाखोंचं नुकसान झालंय. सुदैवाने यामध्ये जीवितहानी झालेली नाही. निफाडमध्ये आईसोबत असलेल्या रोहन ठाकरेचा बळी घेणाऱ्या बिबट्याला जेरबंद करण्यामध्ये यश आलंय. हा मादी बिबट्या 3 ते 4 वर्षांचा असल्याची माहिती वन विभागानं दिलेली आहे. वाशिम नगर परिषद प्रशासनानं लाखो रुपये खर्च करत कचरा संकलनासाठी घंटागाड्या खरेदी केलेल्या होत्या. मात्र गेल्या 8 महिन्यांपासून नगर परिषद प्रांगणामध्ये या गाड्या धूळ खात पडून आहेत. घंटागाड्या येत नसल्यामुळे शहरात घाणीचं साम्राज्य पसरलंय. नागरिकांचं आरोग्य यामुळे धोक्यात आलंय. घरकुल मिळत नसल्यानं बुलढाण्याच्या मलकापूर पांगरा गावातल्या महिला आक्रमक झाल्या आहेत. महिलांनी जिल्हाधिकारी कार्यालयात जात इच्छामरणाची मागणी केली आहे. बीड जिल्हा अंतर्गत बदलीसाठी जिल्हा परिषदेच्या शिक्षकांनी बोगस दिव्यांग प्रमाणपत्र दिल्याची घटना समोर आलेली आहे. 52 शिक्षकांवर झालेल्या कारवाईनंतर आता नव्यानं 24 शिक्षकांनी बोगस प्रमाणपत्र दिल्याचं समोर आलंय. संबंधितांवर कारवाई करणार असल्याचं जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. नांदेडच्या बिलोली बस स्थानकातील स्वच्छतागृह बंद आहे. पाण्याअभावी स्वच्छतागृह बंद ठेवलं गेलंय. या बस स्थानकात प्रवाशांची मोठी वर्दळ असते. स्वच्छतागृह बंद असल्याने प्रवाशांची मोठी गैरसोय होतीये. नांदेडच्या सीमावर्ती भागातील समस्या जाणून घेण्याचे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहेत. राजकीय लोकप्रतिनिधी, नागरिक आणि सामाजिक संघटनांच्या सोबत बैठक घेत समस्या जाणून घेण्याचे आदेश देण्यात आलेत. नंतर तत्काळ उपाययोजना करून अहवालही सादर करण्याचे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेले आहेत. आमदार वैभव नाईक यांची लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून चौकशी सुरू असतानाच मालवण मतदारसंघातील 200हून अधिक कार्यकर्त्यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून चौकशीच्या नोटिसा पाठवण्यात आलेल्या आहेत. तालुक्यामध्ये बिबट्याचा धुमाकूळ सुरूच असून बिबट्यानं पाळीव कुत्र्यावर हल्ला करत त्याची शिकार केली. शिकारीचा हा सगळा थरार इथल्या एका सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये चित्रित झालाय. या बिबट्याला वनविभाग जेरबंद करणार असा प्रश्न नागरिक विचारतायत. जुन्नरच्या नारायणगावमध्ये चैतन्य महाराज यांच्या भेटीला निघालेल्या चैतन्यवारी सद्गुरू भेट पायी दिंडी पालखीचा रिंगण सोहळा पार पडला. या रिंगण सोहळ्यामध्ये शेकडो वारकऱ्यांनी फेर धरला. तसंच अश्वदौड सुद्धा आयोजित करण्यात आलेली होती. ब्रेक नंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्ही न्यूज 18 लोकमतवर पाहताय. आज जो अर्थसंकल्प देशाचा सादर झाला त्या अर्थसंकल्पाचा नेमका अर्थ समजून घेतोय आपण आणि सरकारचा नेमका संकल्प काय
तो सुद्धा आपण समजून घेतोय। याच्यासाठी मान्यवर सगळे आपले विश्लेषक आपल्या सोबत आहेत। आता आपल्या सोबत अल्टरनेटिव्ह फंडिंगचे चेअरमन दुष्यंत दवे जोडले गेलेले आहेत। आपण थेट त्यांच्याकडे जाऊया। दुष्यंतजी, ज्या प्रकारची घोषणा, विविध घोषणा आज या अर्थसंकल्पातून करण्यात आलेल्या आहेत, एक आशा निर्माण केलेली होती, सेन्सेक्सने सुद्धा उसळी घेतलेली होती सुरुवातीला जेव्हा हा अर्थसंकल्प सादर व्हायचा होता। खरं तर ती जी आशा होती ती आशा कायम ठेवली आहे का या अर्थसंकल्पानं? तुम्ही क्वेश्चन रिपीट करू शकता काय जरा काहीतरी? हा अर्थसंकल्प सादर करण्याच्या पूर्वी शेअर मार्केटमध्ये मोठी उसळी आलेली होती, एक आशा निर्माण झालेली होती। हा अर्थसंकल्प सादर झाल्याच्या नंतर ती आशा कायम आहे का? ते आहेत आता दोन टॅक्स प्रपोजल आम्ही नंतर घेऊन फर्स्ट ऑफ ऑल ते काही ते ॲग्रिकल्चर, टुरिझम आणि नॅशनल एज्युकेशनमध्ये काहीतरी जे प्रस्ताव केला आहे आणि ॲग्रिकल्चरमध्ये 20 लाख करोडचा क्रेडिट देणार, ते फार मोठा स्टेप आहे। ते जॉब क्रिएट करणार, जबरदस्त जॉब क्रिएट करणार और त्याच्यापर्यंत इफेक्टिव्ह जो टॅक्स रेट जे कमी केलेला आहे। आता टॅक्समध्ये 7 लाखपर्यंत नो टॅक्स, 7 लाखपर्यंत जो नो टॅक्स आहेत, 5 लाखमधून इन्क्रीज करून 7 लाख केला, तरी 40% टॅक्स लिमिटचे इन्क्रीज केलं आहे। ते काही एकदम मोठा टॅक्सचा रिबेट आणि स्टँडर्ड डिडक्शनमध्ये 52,500 जो केला आहे ते फार मोठा आहे। मला एकच भीती वाटतो इकडे दॅट इन्फ्लेशन रेट इन्फ्लेशन रेटमध्ये अति इन्क्रीज झाला आहे। इन्फ्लेशन रेट बढून 6% to 7% आहेत। ते इफेक्ट या टॅक्समध्ये सगळ्या मिडल क्लासला मिळेल। तो ते पासून स्टॉक मार्केटची जो आशा निर्माण झाली आहे ते करेक्ट झाली आहे। आता स्टॉक मार्केट बी आज 1000 पॉईंट वाढलेली आहे। म्हणजे आय थिंक आशा निर्माण झाली आहे। ते फार मोठा सॅटिस्फाय होणार आता। नक्कीच धन्यवाद सर, तुम्ही न्यूज 18 लोकमतशी बोललात त्याबद्दल। यासोबत बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय, पण न्यूज 18 लोकमत वरती आजच्या या अर्थसंकल्पाचा अर्थ समजून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत। हो, तुमच्या खिशावरती याचा किती परिणाम होणार आहे, आपल्या पॉकेटमध्ये किती भर पडणार आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण दिवसभर शोधत राहणार आहोत। या अर्थसंकल्पाचा अर्थ समजून घेणार आहोत। बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय, पण कुठेही जाऊ नका, हे महा कव्हरेज असं सुरू राहणार आहे। पहा फक्त न्यूज 18 लोकमत। चौक परिसरातील अनेक विभाग प्रमुखांसह आजी माजी सरपंचांनी भाजपात प्रवेश केलाय। मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम पार पडला। मनसेचे नेते अमित ठाकरे सांगली जिल्हा दौऱ्यावर आहेत। इस्लामपूर आणि आष्टा भागामध्ये ते असतील। पक्ष बांधणीसाठी गेल्या काही महिन्यांपासून अमित ठाकरे राज्यातल्या विविध भागांमध्ये दौरा करतायत। 2 वर्षांपासून फरार असलेल्या मुक्का आरोपी महिलेला गोंदिया पोलिसांनी नागपुरात अटक केली आहे। या महिलेला पुढच्या कारवाईसाठी रामनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलेला आहे। चेन्नईमध्ये आयोजित बॉल बॅडमिंटन स्पर्धेसाठी गोंडवाना विद्यापीठातर्फे गेलेल्या खेळाडू विद्यार्थिनींसोबत प्रशिक्षक आणि व्यवस्थापकानं मद्यधुंद अवस्थेत गैरवर्तन केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला। या प्रकरणी पीडित विद्यार्थिनींनी तक्रार दाखल करत कारवाई करण्याची मागणी केली आहे। लघुशंकेसाठी गेलेला एक जण विहिरीत पडल्याचा प्रकार मोताळ्यामध्ये घडलाय। स्थानिक आणि पोलिसांनी 4 तासांच्या प्रयत्नानंतर विहिरीत अडकलेल्या व्यक्तीला बाहेर काढलं।
गोंदिया जिल्ह्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी आमगाव इथं 4,60,000 रुपये किमतीचा सुगंधित तंबाखूचा साठा जप्त केलाय। या प्रकरणी पोलिसांनी एका व्यक्तीला अटक केली आहे। अकोल्यातील एका कारच्या दुकानाला आग लागल्याची घटना घडली। यामध्ये लाखोंचं नुकसान झालंय। सुदैवाने यामध्ये जीवितहानी झालेली नाही। निफाडमध्ये आईसोबत असलेल्या रोहन ठाकरेचा बळी घेणाऱ्या बिबट्याला जेरबंद करण्यामध्ये यश आलंय। हा मादी बिबट्या 3 ते 4 वर्षांचा असल्याची माहिती वन विभागानं दिलेली आहे। वाशिम नगर परिषद प्रशासनानं लाखो रुपये खर्च करत कचरा संकलनासाठी घंटागाड्या खरेदी केलेल्या होत्या। मात्र गेल्या 8 महिन्यांपासून नगर परिषद प्रांगणामध्ये या धूळखात पडू नयेत। घंटागाड्या येत नसल्यामुळे शहरात घाणीचं साम्राज्य पसरलंय। नागरिकांचं आरोग्य यामुळे धोक्यात आलंय। कुल मिळत नसल्यानं बुलढाण्याच्या मलकापूर पांगरा गावातल्या महिला आक्रमक झाल्या आहेत। महिलांनी जिल्हाधिकारी कार्यालयात जात इच्छामरणाची मागणी केली आहे। बीड जिल्हा अंतर्गत बदलीसाठी जिल्हा परिषदेच्या शिक्षकांनी बोगस दिव्यांग प्रमाणपत्र दिल्याची घटना समोर आलेली आहे। 52 शिक्षकांवर झालेल्या कारवाईनंतर आता नव्यानं 26 शिक्षकांनी बोगस प्रमाणपत्र दिल्याचं समोर आलंय। संबंधितांवर कारवाई करणार असल्याचं जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे। नांदेडच्या बिलोली बस स्थानकातील स्वच्छतागृह बंद आहे। पाण्याअभावी स्वच्छतागृह बंद ठेवलं गेलंय। या बस स्थानकात प्रवाशांची मोठी वर्दळ असते। स्वच्छतागृह बंद असल्यानं प्रवाशांची मोठी गैरसोय होतीये। नांदेडच्या सीमावर्ती भागातील समस्या जाणून घेण्याचे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेले आहेत। राजकीय लोकप्रतिनिधी, नागरिक आणि सामाजिक संघटनांच्या सोबत बैठक घेत समस्या जाणून घेण्याचे आदेश देण्यात आलेत। नंतर तत्काळ उपाययोजना करून अहवालही सादर करण्याचे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेले आहेत। महत्त्वाच्या बातम्या प्रायोजक अमृत नोनी, माझ्या उत्तम आरोग्याचं रहस्य अमृत नोनी पॉवर प्लस। करदात्यांना मोठा दिलासा। आता नव्या कर प्रणालीनुसार 7 लाखांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त। जुनी टॅक्स प्रणाली आता निकाली। सोने आणि चांदीच्या वस्तूंवर कस्टम्स ड्युटी वाढ। वाढीमुळे आता सोनं, चांदी आणि प्लॅटिनमच्या दरांमध्ये होणार वाढ। पॅन कार्ड आता ओळखपत्र म्हणूनही वापरता येणार। केंद्रीय अर्थमंत्र्यांची मोठी घोषणा। निर्णयाचा व्यापाऱ्यांना होणार मोठा फायदा। आता गरिबांना वर्षभर मिळणार मोफत रेशन। प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजनेमध्ये 1 वर्षाची वाढ। 3 वर्षात 38,800 शिक्षक आणि कर्मचाऱ्यांची एकलव्य मॉडेल निवासी शाळांसाठी भरती करणार। अर्थमंत्र्यांची घोषणा। 3.5 लाख विद्यार्थ्यांना होणार फायदा। मोदी सरकारचा भारतीय रेल्वेला मोठा बूस्टर डोस। खासगी क्षेत्रात भागीदारी आणि गुंतवणूक वाढीसाठी प्रयत्न। विविध योजनांसाठी 75,000 कोटी रुपये देणार। सेप्टिक टँक आणि गटारांची साफसफाई होणार यंत्राच्या माध्यमातून। सेप्टिक टँकच्या स्वच्छतेबाबत घोषणा। मॅनहोल आता मशीन होल मोडवर जाणार। आणि आता आपण बजेटमध्ये अर्थसंकल्पामध्ये केल्या गेलेल्या महत्त्वाच्या घोषणा त्या संदर्भातल्या बातम्या पाहूया वेगवान स्वरूपात। अर्थसंकल्पामध्ये जुन्या कररचनेमध्ये मोठे बदल करण्यात आलेले आहेत। 3 लाखांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त असेल तर 3 ते 6 लाखांपर्यंत 5% आणि 6 ते 9 लाखांपर्यंत 10% कर भरावा लागेल। 9 ते 12 लाखांसाठी 15% आणि 12 ते 15 लाखांसाठी 20% कर आता भरावा लागेल।
करांवरील सरचार्ज 37%वरनं 25%पर्यंत कमी करण्यात आलाय आणि त्यामुळे करदात्यांना मोठा दिलासा मिळालाय. बिगर सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीच्या वेळेला मिळणाऱ्या सुट्ट्यांच्या रकमेत 25 लाखांपर्यंत करामधनं सूट देण्यात आलेली आहे. नवं घर खरेदी करणाऱ्या सर्वसामान्यांना पंतप्रधान आवास योजनेतून सवलत देण्यात आलेली आहे. योजनेवरील खर्चामध्ये 66% वाढ करण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतलाय. पॅन कार्ड संदर्भात केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी मोठी घोषणा केली आहे. पॅन कार्डचा वापर सर्व सरकारी संस्था आणि व्यवहारांमध्ये कॉमन ओळखपत्र म्हणून केला जाणार असून युनिफाईड फायलिंग सिस्टीम सुरू करण्यात येणार असल्याचंही निर्मला सीतारामन यांनी स्पष्ट केलंय. 5G सेवांचा वापर करणारे ॲप तयार करण्यासाठी प्रोत्साहन देण्यात येणार असून देशभरातील विविध इंजिनिअरिंग संस्थांमध्ये 100 लॅब उभारण्यात येतील. देशामध्ये आता मोबाईल फोन आणखी स्वस्त होणार असल्याची घोषणा केंद्रीय अर्थमंत्र्यांनी केली आहे. मोबाईल फोनच्या कच्च्या मालाच्या आयातीवरील कस्टम्स ड्युटी कमी करण्यात येणार आहे. बॅटरीवरील कस्टम्स ड्युटी सुद्धा 2.5% कमी करण्याचा प्रस्ताव देण्यात आला आहे. सोनं चांदीच्या दागिन्यांवरील सीमा शुल्कात वाढ करण्यात येणार आहे आणि त्यामुळे दागिने आणि चांदीची भांडी महागणार आहेत. टीव्ही आणि ई व्हेइकल इलेक्ट्रिक वस्तू स्वस्त होणार आहेत. कॅमेरा आणि कॅमेरा लेन्सवरील सीमा शुल्क कमी करण्यात येणार आहे. स्वयंपाकघरातील विदेशी किचन चिमणी आणि काही ठराविक सिगारेटच्या किमती महागणार आहेत. या वस्तूंवरचं सीमा शुल्क हे वाढवण्यात आलंय. त्यामुळे या वस्तू महागणार असल्याचं दिसतंय. शेतकऱ्यांसाठी बजेटमध्ये काही महत्त्वाच्या घोषणा झालेल्या आहेत. देशातील शेतकऱ्यांसाठी डिजिटल प्लॅटफॉर्म उभारण्यात येणार आहे. कृषी स्टार्टअपला प्रोत्साहन देण्यासाठी नवीन निधीची घोषणा करण्यात आलेली आहे. हा निधी आधुनिक तंत्रज्ञानासाठी वापरला जाईल. शेती कर्जाची व्याप्ती 20 लाख कोटींपर्यंत वाढवण्याचं लक्ष्य असून 11.4 कोटी शेतकऱ्यांना पीएम किसान सन्मान योजनेअंतर्गत 2 लाख कोटी रुपयांचा निधी देण्यात येणार आहे. कृषी क्षेत्राशी संबंधित स्टार्टअप्सना प्राधान्य दिलं जाणार आहे. यासाठी तरुण उद्योजकांद्वारे कृषी स्टार्टअप्सना प्रोत्साहन देण्यासाठी ॲग्रिकल्चर ॲक्सिलरेटर फंड तयार केला जाईल. पुढच्या 3 वर्षात 1 कोटी शेतकऱ्यांना नैसर्गिक शेतीसाठी सेंद्रिय शेतीसाठी प्रोत्साहन देणार असल्याचं केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी म्हटलंय. यासाठी 10,000 बायो इनपुट रिसोर्स सेंटर्सची स्थापना करण्यात येणार आहे. नैसर्गिक खतांच्या वापराला प्रोत्साहन देण्यासाठी पंतप्रधान प्रणाम योजनेची घोषणा करण्यात आलेली आहे. यामध्ये राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना पर्यायी खतं आणि रासायनिक खतांच्या वापराबाबत प्रोत्साहन दिलं जाईल. शेतकऱ्यांमध्ये भरडधान्य वाढवण्यासाठी श्री अन्न योजना सुरू करण्यात आलेली आहे. कृषी क्षेत्रासाठी भांडार क्षमता वाढवण्याचा निर्णय निर्मला सीतारामन यांनी घेतला आहे. अंत्योदय योजना पुढील वर्षभर सुरू राहणार असून देशातील 80 कोटी लोकांना वर्षभर मोफत धान्य पुरवण्यात येणार आहे. भरड धान्यासाठी हब तयार करण्याची घोषणा केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केली आहे. या भरड धान्याच्या हबला श्री अन्न असं नाव देण्यात येणार आहे. पंतप्रधान आवास योजनेसाठीची आर्थिक तरतूद 66% वाढवण्यात आलेली आहे. या आवास योजनेसाठी 79,000 कोटी रुपयांच्या निधीची तरतूद करण्यात आली आहे. पुढील 3 वर्षात एकलव्य मॉडेल निवासी शाळांसाठी 38,800 शिक्षक आणि कर्मचाऱ्यांची भरती करण्यात येणार असल्याची घोषणा अर्थमंत्र्यांनी केलेली आहे. आताच्या घडीला 3.5 लाख विद्यार्थी या शाळांमध्ये शिक्षण घेत आहेत. युवकांना प्रशिक्षणासाठी 33 स्किल डेव्हलपमेंट सेंटर्सची उभारणी केली जाणार आहे. प्रशिक्षण आणि व्यावसायिक भागीदारी यासह नव्या व्यावसायिक गरजांनुसार युवकांचं कौशल्य विकसित करण्यावर भर दिला जाईल. परदेशामध्ये नोकरीचं स्वप्न पाहणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी नॅशनल अप्रेंटिसशिप प्रमोशन स्कीम तयार करून विद्यार्थ्यांना आता थेट मदत देण्यात येणार आहे. देशामध्ये आगामी काळात 175 नर्सिंग कॉलेजेस उभारली जातील. त्याचसोबत नॅशनल डिजिटल लायब्ररी स्थापन करण्यात येणार असल्याची घोषणा केंद्रीय अर्थमंत्र्यांनी केलेली आहे.
देशातील 81 लाख महिला बचत गटांचं सबलीकरण करणार असल्याची घोषणा केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्प मांडताना केली आहे. महिलांकरता महिला सेव्हिंग्ज सर्टिफिकेट उपलब्ध करून दिली जाणार आहेत. मार्च 2025 पर्यंत म्हणजे 2 वर्षांसाठी याचा वापर करता येऊ शकेल. 2 लाख रुपये महिला किंवा मुलीच्या नावे गुंतवणूक करता येईल. यावर 7.5% व्याज मिळेल. निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्प मांडताना महिला सन्मान सेव्हिंग सर्टिफिकेटची महत्त्वाची आणि मोठी घोषणा केली आहे. त्यामुळे महिला किंवा मुलीच्या नावे 2 वर्षांसाठी 7.5% व्याजदरानं 2 लाख रुपये गुंतवता येऊ शकतील. आदिवासी विद्यार्थ्यांसाठी विशेष शाळा आणि 15,000 कोटी रुपयांच्या पॅकेजची घोषणा करण्यात आलेली आहे. तसंच शाळकरी मुलांसाठी डिजिटल ग्रंथालयाची निर्मिती करण्याचा सरकारनं संकल्प केला आहे. यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये रेल्वेसाठी 2,40,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. नव्या प्रकल्पांसाठी 75,000 कोटींचा निधी देण्यात येणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सध्या बोलतायत. आपण थेट जाऊया तिकडे. केंद्र सरकारनं अर्थसंकल्पामध्ये काही घोषणा केलेल्या आहेत. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात अर्थमंत्री निर्मला सीतारामनजी यांनी सादर केलेला अर्थसंकल्प हा अमृतकालातील सर्वजन हिताय या संकल्पनेवर आधारित अशा प्रकारचा अर्थसंकल्प आहे. समाजातल्या शेवटच्या व्यक्तीचा विचार करत असताना गरीब, मध्यमवर्गीय, शेतकरी, उद्योजक आणि युवा अशा सगळ्या लोकांचा विचार या अर्थसंकल्पाने केला आहे. आणि विशेषतः पुढच्या 25 वर्षामध्ये जो एक विकसित भारत आपण म्हणतोय त्याच्याकडे जाण्याचा रस्ता या अर्थसंकल्पाने स्पष्टपणे दाखवला आहे. याला ग्रोथ बजेट म्हणता येईल, याला ग्रीन बजेट म्हणता येईल, याला इन्फ्रास्ट्रक्चर बजेट म्हणता येईल, याला मिडल क्लास ओरिएंटेड बजेट म्हणता येईल, याला डेडिकेटेड टू लास्ट मॅन बजेट म्हणता येईल. अशा सर्व प्रकारच्या लोकांना या बजेटच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात मदत मिळते आहे. विशेषतः 10 लाख कोटी रुपयाची इन्फ्रास्ट्रक्चरवरची गुंतवणूक ही देशामध्ये मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती करणारी आहे. आणि आपण बघितलं असेल की 27 कोटी लोक EPFOच्या अंतर्गत येणं म्हणजे गेल्या 8 वर्षात फॉर्मल सेक्टरमध्ये वाढलेला रोजगार हा स्पष्टपणे दिसतोय. आणि या इन्फ्रास्ट्रक्चर इन्व्हेस्टमेंटमुळे प्रचंड मोठा फायदा होणार आहे. आणि त्यातही विशेषतः राज्यांना 50 वर्षाचं इंटरेस्ट फ्री लोन हे जे काही इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये मिळणार आहे त्याच्यामुळे राज्यांना देखील आपलं पायाभूत सुविधांवरची गुंतवणूक वाढवण्याकरता एक प्रचंड मोठी मदत मिळणार आहे. विशेषतः शेती क्षेत्रामध्ये प्रचंड मोठी गुंतवणूक तर होतेच आहे, पण त्याचसोबत नॅचरल फार्मिंग यावर दिलेला भर हा अत्यंत महत्त्वाचा आहे. 1 कोटी शेतकऱ्यांना नॅचरल फार्मिंगकडे वळवणं म्हणजे नैसर्गिक शेतीच्या माध्यमातून आज जी काही जमिनीचा नाश होतोय तो थांबवून त्याचा जो जलवायू परिवर्तन यावर इफेक्ट होतोय तो देखील थांबवण्याचा एक प्रयत्न या माध्यमातून होणार आहे. आणि पहिल्यांदा सबसिडीच्या पलीकडचा विचार करून, सबसिडी तर आहेच
पण त्याच्या पलीकडचा विचार करून डिजिटल आणि टेक्नॉलॉजीचा वापर हा आपल्याला फार्मिंगमध्ये कसा आणता येईल, शेती क्षेत्रात कसा आणता येईल, तंत्रज्ञान कसं आणता येईल, याचा प्रयत्न या संपूर्ण बजेटने केला आहे. महाराष्ट्राकरता तर ज्या प्रकारे सहकार क्षेत्राला या बजेटने महत्त्व दिलेलं आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे. आता आमच्या ज्या पॅक्स असतील, ज्या आमच्या प्राथमिक कृषी पतसंस्था आहेत, यांना मल्टीपर्पज सोसायटीचा दर्जा मिळतोय. याचा अर्थ असा आहे की गाव पातळीवर आता सहकार मजबूत होणार आहे. त्यांना 20 प्रकारच्या वेगवेगळ्या योजनांमध्ये आता प्राथमिकता मिळणार आहे. म्हणजे आमच्या पॅक्स आता कोल्ड स्टोरेजपासनं तर पेट्रोल पंपापर्यंत कुठलंही काम करू शकतील अशा मल्टीपर्पज सोसायटी झाल्यामुळे स्थानिक स्तरावर रोजगार देखील वाढणार आहे. महाराष्ट्राच्या दृष्टीनं आणि विशेषतः साखर धंद्याच्या दृष्टीनं सगळ्यात महत्त्वाची घोषणा जर काही असेल तर मागच्या काळात माननीय नवीन सहकार मंत्री अमितभाई शहा यांनी पुढाकार घेऊन 2016 नंतरचा इन्कम टॅक्स हा रद्द केला होता. पण 16च्या आधीचा इन्कम टॅक्सचं काय असा प्रश्न होता. आजच्या बजेटमध्ये अत्यंत महत्त्वाची घोषणा केली आहे. 2016 पूर्वीचं केन पेमेंट किंवा FRPचं पेमेंट हे एक्सपेंडिचर धरण्याचा निर्णय झाला आहे. त्यामुळे ते एक्सपेंडिचर झाल्याबरोबर इन्कम टॅक्स या ठिकाणी लागणार नाही. म्हणजे महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या पण प्रामुख्याने महाराष्ट्रातल्या आमच्या सगळ्या साखर कारखान्यांचा जो जुना इन्कम टॅक्स आहे 10,000 कोटी रुपयाचा, तो आता त्यांना भरावा लागणार नाही. त्यामुळे साखर उद्योगाला सगळ्यात मोठा बूस्ट, सगळ्यात मोठा फायदा हा मोदी सरकारने घेतलेला आहे. मी महाराष्ट्राच्या वतीनं माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, निर्मला सीतारमनजी आणि विशेषतः याकरता पुढाकार घेणारे देशाचे सहकारिता मंत्री अमितभाई शहा यांचे मनापासून आभार मानतो. खरं म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणात या बजेटने वेगवेगळ्या प्रकारच्या क्षेत्राला मदत केलेली आहे. प्रामुख्याने इन्कम टॅक्सच्या संदर्भात हे बजेट मध्यमवर्गीयांचं एस्पिरेशन पूर्ण करणारं बजेट आहे. अनेक वर्षापासूनची जी मागणी होती, आज इन्कम टॅक्सच्या एक्झम्पशनची स्लॅब ही 5 लाखावरनं 7 लाखावर नेण्यात आली आहे. आणि त्याच्याही पलीकडे अशा प्रकारचे एक्झम्पशन देण्यात आले आहेत की ज्याचं इन्कम 9 लाख रुपये आहे त्याला केवळ 45,000 रुपये इन्कम टॅक्स भरावा लागणार आहे. ज्याचं इन्कम 15 लाख रुपये आहे त्याला केवळ 1.5 लाख रुपये इन्कम टॅक्स भरावा लागणार आहे. म्हणजे मध्यमवर्गीय, निम्न मध्यमवर्गीय यांना प्रचंड मोठा दिलासा या बजेटने या ठिकाणी दिलेला आहे. विशेषतः युवांकरता, स्टार्टअप करता ज्या काही वेगवेगळ्या योजना घोषित केल्या आहेत त्या अत्यंत, मला असं वाटतं की रोजगार निर्मिती करणाऱ्या आहेत. आणि विशेषतः आमच्या ज्या SMEs आहेत, या SMEs करता क्रेडिट गॅरंटी स्कीमचा 2.0 म्हणजे सेकंड अवतार आणण्यात आलेला आहे. ज्यामध्ये पुन्हा एकदा SMEsला 2 लाख कोटी रुपयाची क्रेडिट गॅरंटी सरकार देणार आहे. आणि प्लस त्यांना जो काही रेट ऑफ इंटरेस्ट आहे त्यामध्येही 1% कपात केली जाणार आहे. त्यामुळे सूक्ष्म, मध्यम आणि लघु उद्योग जे आपले आहेत, जे सर्वात जास्त एम्प्लॉयमेंट जनरेट करतात, त्यांना मोठा फायदा होणार आहे. आणि विशेषतः कोविड काळामध्ये ज्यांचं फेलियर झालं अशा लोकांना त्यांची जी अडकलेली रक्कम आहे सरकारकडे त्याच्या 90% पैसे परत करण्याचा निर्णय हा सरकारने घेतला आहे. त्यामुळे कोविडमध्ये ज्यांचं फेलियर झालं असे उद्योग आता पुन्हा उभे राहणार आहे. ही देखील एक अत्यंत, मला असं वाटतं, महत्त्वाची गोष्ट ही या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. यासोबत जवळजवळ 157 नर्सिंग कॉलेजेस
हे सुरू करण्याचा जो काही निर्णय आहे हा देखील अत्यंत महत्त्वाचा आहे। याचं कारण आपल्याला हेल्थ सेक्टरमध्ये जे एक्सपान्शन करायचं आहे त्या एक्सपान्शनमध्ये जोपर्यंत हेल्थ सेक्टरमधली मॅनपॉवर ह्युमन रिसोर्स आम्ही तयार करत नाही तोपर्यंत आपण ते करू शकत नाही। महाराष्ट्राकरता आणि देशाकरता अजून एक महत्त्वाची घोषणा आहे की 2047 पर्यंत सिकल सेलचं निर्मूलन करायचं हा कार्यक्रम सुरू झालेला आहे। विशेषतः महाराष्ट्रातल्या आदिवासी क्षेत्रामध्ये हा सिकल सेल नावाचा आजार मोठ्या प्रमाणात आहे आणि त्याच्या निर्मूलनाची घोषणा ही अत्यंत महत्त्वाची आहे। जे आमचे प्रिमिटिव्ह ट्राइब्स आहेत त्यांच्याकरता जी योजना तयार करण्यात आलेली आहे ही योजना देखील मला असं वाटतं अत्यंत महत्त्वाची आहे। आदिवासी विकासाकरता त्यांच्याकरता घर असेल, पिण्याचं पाणी असेल, इलेक्ट्रिसिटी असेल, एम्प्लॉयमेंट असेल, अशी सर्वसमावेशी अशा प्रकारची ही योजना या ठिकाणी तयार करण्यात आली आहे की ज्याच्यामध्ये एक मोठा फायदा आमच्या आदिवासी विभागामध्ये होईल। यासोबत विशेषतः SC, ST आणि OBC यांच्याकरता ज्या काही योजना तयार करण्यात आलेल्या आहेत त्याच्यावर खूप मोठ्या प्रमाणात निधी देण्यात आलेला आहे आणि म्हणून मला असं वाटतं की यावेळेचं हे जे बजेट आलेलं आहे हे अत्यंत सर्वजन हिताय अशा प्रकारचं बजेट आहे। बऱ्याच गोष्टी सांगण्यासारख्या आहेत पण संध्याकाळी मी याच्यावर एक भाषण देखील करणार आहे, त्या उर्वरित गोष्टी सांगेन। मात्र मी पुन्हा एकदा देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी आणि फायनान्स मिनिस्टर निर्मला सीतारमनजी यांचे मनापासून आभार मानतो। अभी आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में हमारी वित्त मंत्री निर्मला सीतारमन जी ने जो बजट पेश किया, मैं ऐसा कहूंगा यह अमृत मैं यह कहूंगा कि अभी पेश किया हुआ बजट ये अमृत काल का सर्वजन हिताय इस प्रकार का बजट है। इस बजट में जो लोग विकास में पिछड़े हैं, हमारे युवा हैं, हमारे किसान हैं, हमारे छोटे उद्योग हैं, हमारा मिडिल क्लास है, ऐसे सभी को मद्देनजर रखते हुए इस बजट की रचना की गई है। और विशेष रूप से इंफ्रास्ट्रक्चर के क्षेत्र में 10 लाख करोड़ का निवेश ये अनप्रेसिडेंटेड है, अप्रत्याशित है। और इसके साथ साथ रेलवे में करीब 2,30,000 करोड़ का निवेश, अगर इसकी तुलना 2013-14 से की जाए तो 9 गुना ज्यादा निवेश रेलवे के इंफ्रास्ट्रक्चर में सरकार कर रही है। इसके कारण हमारे विकास की गति बढ़ने में एक बहुत बड़ा फायदा होने वाला है। इसके साथ साथ विशेष रूप से राज्यों को करीब 1,30,000 करोड़ रुपया 50 साल के ब्याज मुक्त ऋण के रूप में दिया जाना राज्यों में इंफ्रास्ट्रक्चर डेवलपमेंट में इसका एक बहुत बड़ा फायदा होगा। विशेष रूप से खेती किसानी के मामले में खेती किसानी को मात्र सब्सिडी तक सीमित न रखते हुए उसमें बड़े पैमाने पर डिजिटल इंफ्रास्ट्रक्चर तैयार करना, उसमें टेक्नोलॉजी का इन्फ्यूजन करना और उसको मार्केट के साथ जोड़ना, ये जो चीजें इसमें की गई है। ऋण को 20 लाख करोड़ तक बढ़ाया गया है। विशेष रूप से स्टोरेज फैसिलिटी का निर्माण ये इसमें किया गया है और भारत को मिलेट्स का ग्लोबल हब, मिलेट्स को श्री अन्न कहा गया है, श्री अन्न का ग्लोबल हब इस रूप में डेवलप किया जा रहा है। गरीबों के लिए ये भी बहुत खुशी की बात है कि प्रधानमंत्री अन्न सुरक्षा योजना
जिसमें 80 करोड़ लोगों को मुफ्त में अनाज दिया जाता है, इसको भी 1 साल के लिए एक्सटेंशन दिया गया है, जो बहुत ही स्वागत योग्य है। इसके साथ साथ सहकारिता के क्षेत्र में बहुत महत्वपूर्ण बदलाव किए गए हैं। पैक्स का सक्षमीकरण करते हुए उनको मल्टीपर्पज सोसाइटी में कन्वर्ट किया जा रहा है, उनका डिजिटाइजेशन किया जा रहा है। विशेष रूप से मैं महाराष्ट्र की ओर से आदरणीय प्रधानमंत्री जी, वित्त मंत्री जी और विशेष रूप से सहकारिता मंत्री श्री अमित शाह जी का बहुत बहुत आभार व्यक्त करना चाहता हूं कि ये जो निर्णय लिया गया है, इससे पहले शुगर इंडस्ट्री को इनकम टैक्स लगता था। 2016 से इनकम टैक्स मोदी सरकार ने समाप्त किया, लेकिन 2016 से पहले का 10,000 करोड़ का बकाया इनकम टैक्स विभाग ने निकाला था। अब सरकार ने निर्णय लिया है कि 2016 से पहले जो भी एफआरपी पर यानी गन्ने के खरीद का भुगतान जो किया गया, उसको एक्सपेंडिचर में गिना जाएगा। इसके कारण ये सारे के सारे लोग इनकम टैक्स से मुक्त हुए हैं और पिछले 20 साल से लगातार महाराष्ट्र केंद्र सरकार के पीछे था कि इनकम टैक्स से इस उद्योग को मुक्त कीजिए। उसको मुक्त किया गया है। इसका गन्ना किसानी करने वाले किसानों को बहुत बड़ा फायदा होगा और साथ साथ उनको ज्यादा रेट मिलने में भी इसका एक बहुत बड़ा फायदा होगा। साथ साथ जो आदिवासियों में प्रिमिटिव ट्राइब्स है, उसके लिए जो योजनाएं तैयार की गई है, या फिर युवाओं के लिए स्किलिंग के तहत इंडस्ट्री 4.0 में जो योजनाएं तैयार की गई है, ये सारी योजनाएं विशेष रूप से रोजगार निर्मित करने वाली, युवाओं को एम्प्लॉयमेंट देने वाली, इस प्रकार की योजनाएं हमको दिखाई पड़ती है। एनर्जी ट्रांजिशन के सेक्टर में विशेषतः ग्रीन एनर्जी की तरफ जिस तेजी से भारत बढ़ रहा है, मुझे लगता है दुनिया में इतना फास्ट ट्रांजिशन किसी और देश ने आज तक अपने विचारों में नहीं लाया और उसमें भी बहुत बड़ा निवेश किया है। और उसी का एक भाग इस रूप में जलवायु परिवर्तन को रोकने के लिए 1 करोड़ किसानों को नेचुरल फार्मिंग पर लाना, ये भी मैं ऐसा मानता हूं एक बहुत बड़ी पहल ये सरकार की ओर से की जाने वाली है। इसके साथ साथ विशेष रूप से मिडिल क्लास के लिए सबसे बड़ी घोषणा इनकम टैक्स के स्लैब में जो चेंज किया गया है और अब 5 लाख की जगह 7 लाख तक की इनकम को कोई टैक्स नहीं लगेगा। ये घोषणा निश्चित ही हमारे मध्यम वर्ग को सुख देने वाली है। 9 लाख इनकम वाले को केवल 45,000 रुपया टैक्स लगेगा और 15 लाख इनकम वाले को मात्र 1.5 लाख इनकम टैक्स लगेगा। इस प्रकार से लोगों के हाथ में पैसा रहे और लोग उसको स्पेंड करें तो डिमांड बढ़ेगी। ये सूत्र को हाथ में रखते हुए या सामने रखते हुए जो निर्णय लिया गया है, इसका निश्चित ही हमारे सामान्य जन को और मध्यम वर्ग को बहुत ज्यादा फायदा होगा। मैं ऐसा कहूंगा, कुल मिलाकर ये जो बजट है, ये सर्वजन हिताय इस प्रकार का बजट है और इस बजट का हम बहुत बहुत स्वागत करते हैं, अभिनंदन करते हैं। सर, कांग्रेस ने कहा है कि ये बजट भले ही मिडिल क्लास को खुश करने वाला हो, लेकिन आगामी चुनाव को देखते हुए ये प्रो चुनाव बजट बनाया गया। एक दूसरा उन्होंने कहा कि ये प्रो कॉर्पोरेट बजट भी है। देखिए, कांग्रेस ने अपनी रिएक्शन सुबह ही तय की थी। कोई भी बजट आता तब भी वो यही रिएक्शन देते, इसलिए उनकी रिएक्शन पे मैं क्या रिएक्शन दूं? सर, तेच बोलत एकदा की राजकीय निवडणुका किंवा या सगळ्या गोष्टी डोक्यात ठेवून फक्त बजेट केलं गेले असा आरोप सगळ्याच गटात नव्हते, म्हणजे राज्यातला देखील आणि विरोधकांकडून। विरोधकांनी सकाळीच हे ठरवलं होतं की कसंही बजेट आलं तरी काय रिएक्शन द्यायची, हे सकाळीच लिहून ठेवलं होतं। तीच स्क्रिप्ट ते वाचतायत। त्यांनी बजेट बघितलंही नाही, त्याचा अभ्यासही केला नाही।
बजेटच्या मेरिटवर देखील ते बोलत नाहीत, कारण मेरिट त्यांना पाहिजेच नाही आहेत. त्यांनी सकाळी जी रिॲक्शन ठरवली तीच रिॲक्शन त्यांना इको करायची आहे, म्हणून त्यांच्या रिॲक्शनवर मी रिॲक्शन द्यावी एवढा त्या रिॲक्शनमध्ये दमच नाही आहे. कलेक्शनवर तुम्ही सांगितलं की रोजगारांचं वाढलेलं आहे, पण मागच्या 2 वर्षात सगळ्यात जास्त रोजगार अनऑर्गनाइज सेक्टरमधून गेलेले होते. त्याची आकडेवारी मात्र अजून पुढे आलेली नाही. आणि यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की जो लास्ट इयर जो प्रॉमिस केलेला एम्प्लॉयमेंटचा जनरेशन एक्सपेक्टेड रेट होता तो गाठण्यात सरकारला अपयश आलं असं वाटत नाही का यावर? पहिली गोष्ट तर EPFO मध्ये 27 कोटीचं रजिस्ट्रेशनचा अर्थच असा आहे की इन्फॉर्मल सेक्टरमधनं फॉर्मल सेक्टरमध्ये एम्प्लॉयमेंट वाढते आहे. आपण बघा 2013-14ला आपल्या EPFO मध्ये फार तर 3 ते 4 कोटी रजिस्ट्रेशन होतं, तिथपासून 27 कोटीवर आलो आहे. दुसरं असं आहे की आत्ता जे एम्प्लॉयमेंटचे आकडे देखील जाहीर झाले आहेत ते बघितल्यानंतर कोविडच्या काळानंतर जगाच्या सगळ्या देशांच्या तुलनेमध्ये सर्वात फास्ट फॉर्मल सेक्टर एम्प्लॉयमेंट क्रिएट करणारा देश आपला भारत आहे. अर्थसंकल्पासंदर्भामध्ये देवेंद्र फडणवीस प्रतिक्रिया देता आहेत. सर्व जनहिताय असा हा अर्थसंकल्प केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी मांडल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींवर आपली बारीक नजर असणारच आहे. तुर्तास बुलेटिनमध्ये इथंच थांबूया. नमस्कार. भिसेगाव खिंडीमध्ये रानगवा दिसल्यानं खळबळ माजली. इथल्या नागरिकांमध्ये त्यामुळे भीतीचं वातावरण असून या रानगव्याचा बंदोबस्त करण्याची मागणी वन विभागाकडे करण्यात आलेली आहे. पैठणमध्ये गोदावरी प्रकट दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. संत एकनाथ महाराज समाधी मंदिरा पाठीमागे हजारो दिव्यांनी गोदाकाठ उजळलेला होता. उरण खालापूर मतदारसंघात उद्धव ठाकरे पक्षाला खिंडार पडलाय. परिसरातील अनेक विभाग प्रमुखांसह आजी माजी सरपंचांनी भाजपात प्रवेश केलाय. मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत हा पक्ष प्रवेशाचा कार्यक्रम पार पडला. मनसेचे नेते अमित ठाकरे सांगली जिल्हा दौऱ्यावर आहेत. इस्लामपूर आणि आष्टा भागामध्ये ते असतील. पक्ष बांधणीसाठी गेल्या काही महिन्यांपासून अमित ठाकरे राज्यातल्या विविध भागांमध्ये दौरा करतायत. 2 वर्षांपासून फरार असलेल्या मोक्का आरोपी महिलेला गोंदिया पोलिसांनी नागपुरातनं अटक केली आहे. या महिलेला पुढच्या कारवाईसाठी रामनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलेला आहे. चेन्नईमध्ये आयोजित बॉल बॅडमिंटन स्पर्धेसाठी गोंडवाना विद्यापीठातर्फे गेलेल्या खेळाडू विद्यार्थिनींसोबत प्रशिक्षक आणि व्यवस्थापकानं मद्यधुंद अवस्थेत गैरवर्तन केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. या प्रकरणी पीडित विद्यार्थिनींनी तक्रार दाखल करत कारवाई करण्याची मागणी केली आहे. लघुशंकेसाठी गेलेला एक जण विहिरीत पडल्याचा प्रकार मोताळ्यामध्ये घडलाय. स्थानिक आणि पोलिसांनी 4 तासांच्या प्रयत्नानंतर विहिरीत अडकलेल्या व्यक्तीला बाहेर काढलं. जिल्ह्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी आमगाव इथं 4,60,000 रुपये किमतीचा सुगंधित तंबाखूचा साठा जप्त केलाय. या प्रकरणी पोलिसांनी एका व्यक्तीला अटक केली आहे. अकोल्यातील एका कारच्या दुकानाला आग लागल्याची घटना घडली. यामध्ये लाखोंचं नुकसान झालंय. सुदैवानं यामध्ये जीवितहानी झालेली नाही. निफाडमध्ये आईसोबत असलेल्या रोहन ठाकरेचा बळी घेणाऱ्या बिबट्याला जेरबंद करण्यामध्ये यश आलंय. हा मादी बिबट्या 3 ते 4 वर्षांचा असल्याची माहिती वन विभागानं दिलेली आहे. वाशिम नगर परिषद प्रशासनानं लाखो रुपये खर्च करत कचरा संकलनासाठी घंटागाड्या खरेदी केलेल्या होत्या. मात्र गेल्या 8 महिन्यांपासून नगर परिषद प्रांगणामध्ये या गाड्या धूळ पडून आहेत. घंटागाड्या येत नसल्यामुळे शहरात घाणीचं साम्राज्य पसरलंय. नागरिकांचं आरोग्य यामुळे धोक्यात आलंय. घरकुल नसल्यानं बुलढाण्याच्या मलकापूर पांगरा गावातल्या महिला आक्रमक झाल्या आहेत. महिलांनी जिल्हाधिकारी कार्यालयात जात इच्छामरणाची मागणी केली आहे. बीड जिल्हा अंतर्गत बदलीसाठी जिल्हा परिषदेच्या शिक्षकांनी बोगस दिव्यांग प्रमाणपत्र दिल्याची घटना समोर आलेली आहे. 52 शिक्षकांवर झालेल्या कारवाईनंतर आता नव्यानं 26 शिक्षकांना
बोगस प्रमाणपत्र दिल्याचं समोर आलंय. संबंधितांवर कारवाई करणार असल्याचं जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. नांदेडच्या बिलोली बस स्थानकातील स्वच्छतागृह बंद आहे. पाण्याअभावी स्वच्छतागृह बंद ठेवलं गेलंय. या बस स्थानकात प्रवाशांची मोठी वर्दळ असते. स्वच्छतागृह बंद असल्यानं प्रवाशांची मोठी गैरसोय होतीये. नांदेडच्या सीमावर्ती भागातील समस्या जाणून घेण्याचे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेले आहेत. राजकीय लोकप्रतिनिधी, नागरिक आणि सामाजिक संघटनांच्या सोबत बैठक घेत समस्या जाणून घेण्याचे आदेश देण्यात आलेत. नंतर तत्काळ उपाययोजना करून अहवालही सादर करण्याचे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेले आहेत. आमदार वैभव नाईक यांची लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून चौकशी सुरू असतानाच कुडाळ मालवण मतदारसंघातील 200हून अधिक कार्यकर्त्यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून चौकशीच्या नोटिसा पाठवण्यात आलेल्या आहेत. निफाड तालुक्यामध्ये बिबट्याचा धुमाकूळ सुरूच असून बिबट्यानं पाळीव कुत्र्यावर हल्ला करत त्याची शिकार केली. शिकारीचा हा सगळा थरार इथल्या एका सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये चित्रित झालाय. या बिबट्याला वनविभाग केव्हा जेरबंद करणार प्रश्न नागरिक विचारतायत. जुन्नरच्या नारायणगावमध्ये चैतन्य महाराज यांच्या भेटीला निघालेल्या चैतन्यवारी सद्गुरू भेट पायी दिंडी पालखीचा रिंगण सोहळा पार पडला. या रिंगण सोहळ्यामध्ये शेकडो वारकऱ्यांनी फेर धरला. तसंच अश्वदौड सुद्धा आयोजित करण्यात आलेली. राज्यातल्या गायीच्या दुधाच्या किमती वाढल्या आहेत. राज्यातल्या खासगी आणि सहकारी दूध संघांची शिखर संघटना असलेल्या महाराष्ट्र राज्य दूध व्यावसायिक संघटनेनं हा निर्णय घेतलाय. गायीच्या प्रति लिटर दूध विक्री दरामध्ये 2 रुपयांची वाढ होणार आहे. ही दरवाढ आजपासून लागू झाली आहे. माथाडी कामगारांच्या संपामध्ये बाजार समितीतील व्यापारी आणि इतर बाजार घटक सहभागी होणार आहेत. या संपामुळे 5ही बाजार समितीच्या समितीचं कामकाज बंद राहणार असून भाज्यांच्या दरात 20 ते 30% वाढ झाली आहे. बाजारामध्ये आवक वाढल्यानं सगळ्याच बाजार समितीमध्ये कांद्याच्या दरात मोठी घसरण झाली आहे. त्यामुळे बाजार समितीमध्ये किमान प्रति किलो 8 ते 14 रुपयांनी कांद्याची विक्री होतीये. औरंगाबादच्या सिल्लोडमध्ये वन्य प्राण्यांमुळे गहू, हरभरा, मका, सूर्यफूल या पिकांचं मोठं नुकसान होत आहे. त्यामुळे वन विभागानं शेतकऱ्यांना मदत करावी अशी मागणी आता केली जाते. मुंबई पुणे मार्गावर आता 100 शिवाई बसेस धावणार आहेत. शिवाई बसेस पर्यावरणपूरक इलेक्ट्रिक बसेस असून या बसेसची लोकप्रियता वाढवण्यासाठी त्यांना एशियाड बसेसचा लूक देण्याचा निर्णय एसटी मंडळानं घेतलाय. सोलापूर शहरातनं जाणारी जड वाहतूक दिवसा बंद ठेवण्याचा निर्णय प्रशासनानं घेतलाय. हेडलाइन्स प्रायोजक सोफा फॅक्टरी, द कंप्लीट लिव्हिंग सोल्युशन्स अंडर वन रूफ. करदात्यांना मोठा दिलासा. आता नव्या कर प्रणालीनुसार 7 लाखांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त. जुनी टॅक्स प्रणाली निकाली. सोनं आणि चांदीच्या वस्तूंवर कस्टम ड्युटीमध्ये वाढ. वाढीनं सोनं, चांदी आणि प्लॅटिनमच्या दरांमध्ये होणार वाढ. पॅन कार्ड आता ओळखपत्र म्हणून सुद्धा वापरता येणार. केंद्रीय अर्थमंत्र्यांची मोठी घोषणा. निर्णयाचा व्यापाऱ्यांना होणार मोठा फायदा. नवं घर खरेदी करणाऱ्या सर्वसामान्यांना पीएम आवास योजनेतून सवलत. योजनेवरील खर्चात 66% वाढ करण्याचा निर्णय. महिला सन्मान सेव्हिंग सर्टिफिकेटची घोषणा. महिला किंवा मुलीच्या नावे 2 वर्षांसाठी 7.5% व्याजदरानं गुंतवता येणार 2 लाख रुपये.
केंद्रीय अर्थमंत्री सीतारामन यांनी सादर केलेल्या बजेटमध्ये घोषणांचा पाऊस. सर्वसामान्य नोकरदार, शेतकऱ्यांना विविध सवलती. नमस्कार, मी विलास बडे. न्यूज 18 लोकमतच्या या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. दरवर्षी अर्थसंकल्पाकडे चातकाप्रमाणे वाट पाहणाऱ्या मध्यमवर्गीय आणि सर्वसामान्य नोकरदार वर्गांना आज अखेर मोठा दिलासा मिळालाय. आतापर्यंत 5 लाखांपर्यंतचं ज्यांचं उत्पन्न होतं त्यांना कर भरावा लागत नव्हता. आता ही मर्यादा 7 लाखांपर्यंत वाढवण्यात आली आहे. त्यामुळे अमृत काळातल्या अर्थसंकल्पातली ही सर्वात महत्त्वाची घोषणा यंदाच्या बजेटमधून करण्यात आली आहे. नव्या कररचनेत हा बदल केला गेलाय. त्यामुळे मध्यमवर्गीयांना मोठा दिलासा मिळालाय. दरम्यान अनेक वस्तूंवरच्या कस्टम ड्युटी कमी करण्याची केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्पात घोषणा केली आहे. त्यामुळे अनेक वस्तू स्वस्त होणार आहेत. यात महत्त्वाचं म्हणजे बॅटरीवर चालणाऱ्या आणि इलेक्ट्रिक वस्तूंसाठी लागणाऱ्या कच्च्या मालाच्या आयातीवरचा कस्टम ड्युटी कमी करण्याची घोषणा केली. या वस्तू स्वस्त होण्याची शक्यता आहे. दुसरीकडे सोनं, चांदी आणि प्लॅटिनमवरची कस्टम ड्युटी वाढणार असल्यानं सोनं, चांदी आणि प्लॅटिनमच्या दरामध्ये येत्या काळात वाढ होणार आहे. यंदाच्या बजेटमध्ये रोजगार, उद्योग आणि महिलांसाठी महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. महिलांसाठी महिला सन्मान सेव्हिंग सर्टिफिकेट उपलब्ध करून दिलं जाणार आहे. त्यासोबत पॅन कार्डचा वापर सर्व सरकारी संस्था आणि व्यवहारांमध्ये कॉमन ओळखपत्र म्हणून केला जाईल अशी घोषणा करण्यात आली आहे. आपण जाणून घेऊयात जी कर प्रणाली आता अस्तित्वात आलेली आहे. नवी कर प्रणाली कशी आहे, त्याचा काय फायदा होणार आहे. बघा, वार्षिक उत्पन्न 7 लाखापर्यंत ज्यांचं होतं त्यांना पूर्वी 7,800 रुपये इतका कर द्यावा लागायचा. आता तो 0 असेल. म्हणजे त्यांना कुठल्याही प्रकारे कर द्यावा लागणार नाहीये. 8 लाखापर्यंतचं ज्यांचं उत्पन्न आहे त्यांना 46,800 रुपये इतका कर द्यावा लागत होता. तो आता 36,400 द्यावा लागेल. म्हणजे 10,400 रुपयांचा एकूण फायदा आहे. 9 लाखापर्यंत 62,400 रुपये इतका कर द्यावा लागायचा पूर्वी. तो आता 46,800 रुपये द्यावा लागेल. म्हणजे 15,600 रुपयांचा फायदा झालाय. 10 लाखांपर्यंत ज्यांचं उत्पन्न होतं त्यांना 78,000 रुपये इतका कर द्यावा लागत होता. तो आता 57,200 रुपये इतका द्यावा लागेल. त्यामुळे 20,800 रुपयांचा फायदा होणार आहे. तर 15 लाखापर्यंत ज्यांचं उत्पन्न आहे त्यांना 2,37,000 इतका कर द्यावा लागायचा. तो कर आता 1,40,000 इतका द्यावा लागेल. म्हणजे 1,06,000 रुपयांचा त्यांना फायदा होणार आहे. राज्याचे उद्योग मंत्री उदय सामंत यांची पत्रकार परिषद सुरू आहे. आपण थेट जातो. पद्धतीचा दर्जा देण्याचा निर्णय या अर्थसंकल्पामध्ये झाला. त्याच्यामध्ये जवळजवळ 9,000 कोटीची तरतूद देखील त्याच्यामध्ये केलेली आहे. मला असं वाटतं की सर्वसमावेशक हा पूर्ण राज्यांचा विकास झाला पाहिजे. जेवढे देशातले आपले वंचित घटक आहेत त्यांना प्राधान्य मिळालं पाहिजे. पायाभूत सुविधा या जनसामान्यांपर्यंत पोहोचल्या पाहिजे. उद्योगाचा विस्तार झाला पाहिजे. उद्योगातनं बेरोजगारी दूर झाली पाहिजे. हरित क्रांती करायची असं आपण म्हणतो. हरित क्रांती झाली होती असं आपण म्हणतो. पण हरित क्रांतीच्या दृष्टीनं पुन्हा एकदा वाटचाल करणारा हा अर्थसंकल्प आहे. शेतकऱ्यांसाठीचे अनेक प्रकल्प, अनेक योजना त्याच्यामध्ये इन्क्लूड केलेल्या आहेत. आणि हा भावनिक देखील आहे. म्हणजे कोविडमध्ये ज्या छोट्या व्यापाऱ्यांचं नुकसान झालं देशातल्या, त्यांना देखील न्याय देण्याची भूमिका, नुकसान भरपाई देण्याची भूमिका ही अर्थसंकल्पामध्ये घेतलेली आहे. मी जो उल्लेख केला की विकासाबरोबर हा भावनिक देखील अर्थसंकल्प आहे, त्याचं कारण असं आहे की सर्वसामान्यांना 3 लाखापर्यंत आता करच लागणार नाही आहे. त्याच्यामुळे सर्वसामान्य लोक, गरीब लोक, आर्थिकदृष्ट्या 3 लाखापर्यंत टर्नओव्हर करणारी लोक ही बहुसंख्य आपल्या देशामध्ये आहेत. 12 लाखापर्यंतचा स्लॉट आहे, त्याच्यामध्ये 15 लाखापर्यंतचा आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की देशाच्या पूर्ण परिस्थितीचा, पूर्ण घटकांचा विचार करून
या अर्थसंकल्पामध्ये प्रत्येक घटकाला न्याय दिलेला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट केली की आम्ही जिथं राहतो म्हणजे माझा मतदारसंघ जो आहे तो समुद्राच्या किनाऱ्यावरचा मतदारसंघ आहे आणि देशातल्या मत्स्य व्यवसायाला चालना मिळण्यासाठी 6,000 कोटीची तरतूद ही अर्थसंकल्पामध्ये करण्यात आलेली आहे. 38,800 शिक्षकांच्या भरत्या करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. स्टार्टअपसाठी लघु आणि सूक्ष्म योजनेसाठी 2,000 कोटीचं कर्ज वाटपाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. स्टील इंडस्ट्रीला लागणाऱ्या रॉ मटेरियलमध्ये सवलत देण्यात आलेली आहे. याचा फायदा हा गडचिरोली चंद्रपूर याच्यामध्ये परवा आम्ही जी MOU करून स्टील इंडस्ट्री आणली त्याला देखील त्याचा फायदा होणार आहे. व्यवहारामध्ये आता पॅन कार्डला ओळखपत्र म्हणून मान्यता मिळालेली आहे. मला असं वाटतं की पारदर्शकता कशा पद्धतीनं असावी हे नुसत्या देशाला नाही जगाला दाखवण्याचं काम हे केंद्र सरकारनं याच्यातनं केलेलं आहे. मोबाईल आणि इलेक्ट्रिकल गाड्यांच्या किमती कमी झाल्या. मोबाईल हा सर्वसामान्यांच्या हातामध्ये आला पाहिजे, त्याची कनेक्टिव्हिटी ही अतिशय सुलभ झाली पाहिजे या दृष्टिकोनातनं मोबाईलच्या किमती ह्या कमी केलेल्या आहेत. पण इलेक्ट्रिकल व्हेकल ही सर्वसामान्यांच्या प्रत्येक घरामध्ये असावी हा उद्देश ठेवून इलेक्ट्रिकल व्हेकलच्या देखील किमती कमी केलेल्या आहेत. याचा देखील फायदा महाराष्ट्राला होणार आहे. कारण काल परवाच महिंद्रा अँड महिंद्रानं 10,000 कोटीचा इलेक्ट्रिकल व्हेकलचा MOU हा महाराष्ट्र सरकारबरोबर केलेला आहे. रत्नागिरीमध्ये एक इलेक्ट्रिकल व्हेकलचा प्रोजेक्ट येतोय त्याला देखील हा फायदा होणार आहे. भविष्यामध्ये जे इलेक्ट्रिकल व्हेकलमध्ये येणार आहेत त्यांना या पॉलिसीचा फायदा होणार आहे. परवा टावर्सवरनं येताना ज्यावेळी जिंदाल ग्रुपचे अध्यक्ष मला भेटले सज्जनजी जिंदाल ते देखील इलेक्ट्रिकल व्हेकलमध्ये येत आहेत आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये इलेक्ट्रिकल व्हेकलचे जी काही ग्रोथ होते कारखाने येत आहेत आणि महाराष्ट्रातल्या जनतेला जर इलेक्ट्रिकल व्हेकल घ्यायची असेल तर या केंद्र शासनाच्या निर्णयाचा महाराष्ट्रातल्या जनतेला देखील फायदा होणार आहे. मी आपल्याला जसं म्हटलं की करामध्ये देखील फार मोठी सवलत देण्यात आलेली आहे. 50 विमानतळं देशामध्ये उभं करण्याचा निर्णय झाला आहे. पर्यावरण संवर्धनासाठी देखील पैशाची तरतूद केलेली आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट जी मला वाटते की ज्याची घोषणा पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी केलेली होती ती म्हणजे प्रत्येक गरिबाला घर असलं पाहिजे. तर त्या PM आवास योजनेला 66% आर्थिक वाढ दिलेली आहे आणि एकूण 80,000 कोटींची त्याला तरतूद केलेली आहे. याचा अर्थ भारतातला प्रत्येक नागरिक जसा श्रीमंत घरामध्ये राहतो तसा गरीब देखील घरामध्ये राहण्याचा त्याला अधिकार आहे. त्या दृष्टीनं ही योजना अतिशय चांगल्या पद्धतीनं वाढवण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर नर्सिंग कॉलेज करण्याचा निर्णय झाला आहे. कालच आम्ही भरड धान्याची लागवडीच्या संदर्भातला मुख्यमंत्री महोदयांनी एक कार्यक्रम घेतलेला होता त्याची जनजागृती करणार आहोत. विद्यार्थ्यांसाठी डिजिटल ग्रंथालय सुरू करण्याचा निर्णय झाला आहे. अनुसूचित जातीसाठी 15,000 कोटीची तरतूद झालेली आहे. साक्षरतेसाठी NGO मार्फत काम करण्याचा निर्णय झाला आहे. ओव्हरऑल जर आपण निर्णय बघितले तर हे सर्वसामान्यांचे निर्णय आहेत आणि सर्वसामान्यांचं केंद्र सरकार आहे. सर्वसामान्यांना केंद्रबिंदू मानून केंद्र सरकारनं हे बजेट सादर केलेलं आहे आणि या बजेटमुळं मला असं वाटतं की भारत ज्या पद्धतीनं विकसनशीलतेकडे जातोय त्याच्या दुप्पट वेगानं जाईल याची मला खात्री आहे. विरोधक आरोप करतात की मुंबई महाराष्ट्रातून सर्वाधिक महसूल केंद्र सरकारला दिला जातो, केंद्राला जातो, मात्र महाराष्ट्रातून मुंबईला काय फारसं दिलं जात नाही. या बजेटनंतर देखील तशी प्रतिक्रिया विरोधकांनी दिलेली आपल्याकडे. प्रत्येक विरोधकाची बजेटनंतरची प्रतिक्रिया गेली माझी 4थी टर्म आहे. दरवर्षी मी हीच ऐकतोय. त्याच्यामध्ये फार मोठं नवल काय आहे असं मला वाटत नाही. आता हे बजेट चांगलं आहे म्हटल्यानंतर परत संशयाचं वातावरण तयार होईल विरोधकांमध्ये. म्हणून चांगल्या बजेटला देखील वाईट म्हणणं ही प्रथा आहे आणि गरिबांना घरं देण्याचा निर्णय घेतला आहे त्याचा फायदा सगळीकडेच होणार आहे. नर्सिंग कॉलेज काढण्याचा निर्णय घेतला आहे त्याचा फायदा सगळीकडेच होणार आहे. आणि म्हणून मी सांगितलं की राज्याला केंद्रबिंदू धरून आपण काही गोष्टी टीका टिप्पणी करण्यापेक्षा देशाच्या सर्वसामान्य जनतेचं हित डोळ्यासमोर ठेवून हा मांडलेला अर्थसंकल्प आहे आणि अर्थसंकल्प एवढा ये बजट वंचितों को वरीयता देता है. ये बजट आज की एस्पिरेशनल सोसाइटी वंचितों को वरीयता देता है. ये बजट आज की एस्पिरेशनल सोसाइटी गांव, गरीब, किसान सभी के सपनों को पूरा करेगा.
मैं वित्त मंत्री को बधाई देता हूं। साथियों और उनकी टीम को इस ऐतिहासिक कड़ी मेहनत कर कुछ न कुछ सृजन करने वाले करोड़ों विश्वकर्मा इस देश के निर्माता है। लोहार, सुनार, कुम्हार, सुथार, मूर्तिकार, कारीगर, मिस्त्री, अनगिनत लोगों की बहुत बड़ी लंबी लिस्ट है। इन सभी विश्वकर्माओं की मेहनत और सृजन को देश इस बजट में पहली बार अनेक प्रोत्साहन योजना लेकर के आया है। ऐसे लोगों के लिए ट्रेनिंग, टेक्नोलॉजी, क्रेडिट और मार्केट सपोर्ट की व्यवस्था की गई है। पीएम विश्वकर्मा कौशल सम्मान यानी पीएम विकास करोड़ों विश्वकर्माओं के जीवन में बहुत बड़ा बदलाव लाएगा। साथियों, शहरी महिलाओं से लेकर गांव में रहने वाली महिलाएं हो, कारोबार रोजगार में व्यस्त महिलाएं हो या घर काम में व्यस्त महिलाएं हो, उनके जीवन को आसान बनाने के लिए बीते वर्षों में सरकार ने अनेक विविध कदम उठाए हैं। जल जीवन मिशन हो, उज्ज्वला योजना हो, पीएम आवास योजना हो, ऐसे अनेक कदम, इन सबको बहुत बड़ी ताकत के साथ आगे बढ़ाया जाएगा। उसके साथ साथ महिला सेल्फ हेल्प ग्रुप एक बहुत बड़ा सामर्थ्यवान क्षेत्र आज भारत में बहुत बड़ी जगह अपने हाथ एक्वायर कर चुका है। उनको अगर थोड़ा सा बल मिल जाए तो मिरेकल कर सकते हैं। और इसलिए विमेन सेल्फ हेल्प ग्रुप उनके सर्वांगीण के विकास के लिए नई पहल इस बजट में एक नया आयाम जोड़ेगी। महिलाओं के लिए एक विशेष बचत योजना भी शुरू की जा रही है और जनधन अकाउंट के बाद ये विशेष बचत योजना सामान्य परिवार की गृहिणी माताओं बहनों को बहुत बड़ी ताकत देने वाली है। ये बजट सहकारिता को ग्रामीण अर्थव्यवस्था के विकास की दूरी बनाएगा। सरकार ने कोऑपरेटिव सेक्टर में दुनिया की सबसे बड़ी अन्न भंडारण योजना बनाई है, स्टोरेज कैपेसिटी। बजट में नए प्राइमरी कोऑपरेटिव्स बनाने के लिए एक महत्वाकांक्षी योजना का भी ऐलान हुआ है। इससे खेती के साथ साथ दूध और मछली उत्पादन के क्षेत्र का विस्तार होगा। किसानों, पशुपालकों और मछुआरों को अपने उत्पाद की बेहतर कीमत मिलेगी। साथियों, अब हमें डिजिटल पेमेंट्स की सफलता को एग्रीकल्चर सेक्टर में दोहराना है। इसलिए इस बजट में हम डिजिटल एग्रीकल्चर इंफ्रास्ट्रक्चर की एक बहुत बड़ी योजना लेकर आए हैं। आज दुनिया इंटरनेशनल मिलेट ईयर मना रही है। भारत में मिलेट्स के अनेक प्रकार हैं, अनेक नाम है। आज जब मिलेट्स घर घर में पहुंच रहा है, पूरी दुनिया में पॉपुलर हो रहा है, तो उसका सर्वाधिक लाभ भारत के छोटे किसानों के नसीब में है। और इसलिए आवश्यक है कि नए तरीके से उसको आगे ले जाया जाए। इसकी एक नई पहचान, विशेष पहचान आवश्यक है। इसलिए अब इस सुपर फूड को श्री अन्न की नई पहचान दी गई है। उसके प्रोत्साहन के लिए भी अनेकविध योजनाएं बनाई गई हैं। श्री अन्न को दी गई प्राथमिकता से देश के छोटे किसानों,
हमारे आदिवासी भाई बहन जो किसानी करते हैं उनको आर्थिक संबल मिलेगा और देशवासियों को एक स्वस्थ जीवन मिलेगा। साथियों, ये बजट सस्टेनेबल फ्यूचर के लिए ग्रीन ग्रोथ, ग्रीन इकोनॉमी, ग्रीन एनर्जी, ग्रीन इंफ्रास्ट्रक्चर और ग्रीन जॉब्स को एक अभूतपूर्व विस्तार देगा। बजट में हमने टेक्नोलॉजी और न्यू इकोनॉमी पर बहुत अधिक बल दिया है। एस्पिरेशनल भारत आज रोड, रेल, मेट्रो, पोर्ट, वाटरवेज हर क्षेत्र में आधुनिक इंफ्रास्ट्रक्चर चाहता है। नेक्स्ट जनरेशन इंफ्रास्ट्रक्चर चाहिए। 2014 की तुलना में इंफ्रास्ट्रक्चर में निवेश पर 400% से ज्यादा की वृद्धि की गई है। इस बार इंफ्रास्ट्रक्चर पर 10 लाख करोड़ रुपए का अभूतपूर्व इन्वेस्टमेंट भारत के विकास को नई ऊर्जा और तेज गति देगा। ये निवेश युवाओं के लिए रोजगार के नए अवसर पैदा करेगा, एक बहुत बड़ी आबादी को आय के नए अवसर उपलब्ध कराएगा। इस बजट में ईज ऑफ डूइंग बिजनेस के साथ साथ हमारे उद्योगों के लिए क्रेडिट सपोर्ट और रिफॉर्म्स के अभियान को आगे बढ़ाया गया है। एमएसएमईज के लिए 2 लाख करोड़ रुपए के अतिरिक्त ऋण की गारंटी की व्यवस्था की गई है। अब प्रिजम्पटिव टैक्स की लिमिट बढ़ने से एमएसएमईज को ग्रो करने में मदद मिलेगी। बड़ी कंपनियां द्वारा एमएसएमईज को समय पर पेमेंट मिले, इसके लिए नई व्यवस्था बनाई गई है। साथियों, बहुत तेजी से बदलते भारत में मध्यम वर्ग, विकास हो या व्यवस्था हो, साहस हो या संकल्प लेने का सामर्थ्य हो, जीवन के हर क्षेत्र में आज भारत का मध्यम वर्ग एक प्रमुख धारा बना हुआ है। समृद्ध और विकसित भारत के सपनों को पूरा करने के लिए मध्यम वर्ग एक बहुत बड़ी ताकत है। जैसे भारत की युवा शक्ति ये भारत का विशेष सामर्थ्य है, वैसे ही बढ़ता हुआ भारत का मध्यम वर्ग भी एक बहुत बड़ी शक्ति है। मध्यम वर्ग को सशक्त बनाने के लिए हमारी सरकार ने बीते वर्षों में अनेकों निर्णय लिए और ईज ऑफ लिविंग को सुनिश्चित किया है। हमने टैक्स रेट को कम किया है, साथ ही प्रोसेस को सिंप्लीफाई, ट्रांसपेरेंट और फास्ट किया है। हमेशा मध्यम वर्ग के साथ खड़ी रहने वाली हमारी सरकार ने मध्यम वर्ग को टैक्स में बड़ी राहत दी है। इस सर्वस्पर्शी और विकसित भारत के निर्माण को गति देने वाले बजट के लिए मैं फिर एक बार निर्मला जी और उनकी पूरी टीम को बहुत बहुत बधाई देता हूं और देशवासियों को भी बहुत बधाई के साथ साथ मैं आह्वान करता हूं, आइए अब नया बजट आपके सामने है, नए संकल्पों को लेकर के चल पड़े। 2047 में समृद्ध भारत, समर्थ भारत, हर प्रकार से संपन्न भारत हम बना के रहेंगे। आइए इस यात्रा को हम आगे बढ़ाएं। बहुत बहुत धन्यवाद। तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आजच्या या बजेटचं वर्णन भारताला पुढे नेणारं बजेट, भारताला एका उंचीवर नेणारं बजेट असं केलेलं आहे। सर्वसामान्य माणसांबरोबरच तरुणांना असेल, उद्योजकांना असेल, शेतकऱ्यांना असेल, गृहिणींना असेल, सगळ्यांनाच दिलासा देणारं, सगळ्यांसाठी विकासाचे नवे दरवाजे उघडणारं हे बजेट आहे अशा शब्दात त्यांनी या बजेटचं कौतुक केलेलं आहे। आणि त्याचबरोबर आजच्या या बजेटच्या माध्यमातून पायाभूत सुविधांवर
तब्बल 10 लाख कोटी रुपये खर्च करून विकासाची नवी दिशा देण्याचा प्रयत्न आपण केल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. यासोबत बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा न्यूज 18 लोकमत. जाणून घेण्याचे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेले आहेत. राजकीय लोकप्रतिनिधी, नागरिक आणि सामाजिक संघटनांच्या सोबत बैठक घेत समस्या जाणून घेण्याचे आदेश देण्यात आले. नंतर तत्काळ उपाययोजना करून अहवालही सादर करण्याचे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेले आहेत. आमदार नाईक यांची लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून चौकशी सुरू असतानाच कुडाळ मालवण मतदारसंघातील 200हून अधिक कार्यकर्त्यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून चौकशीच्या नोटिसा पाठवण्यात आलेल्या आहेत. निफाड तालुक्यामध्ये बिबट्याचा धुमाकूळ सुरूच असून बिबट्यानं पाळीव कुत्र्यावर हल्ला करत त्याची शिकार केली. शिकारीचा हा सगळा थरार एका सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये चित्रित झालाय. या बिबट्याला वनविभाग केव्हा जेरबंद करणार असा प्रश्न नागरिक विचारतायत. जुन्नरच्या नारायणगावमध्ये चैतन्य महाराज यांच्या भेटीला निघालेल्या चैतन्यवारी सद्गुरू भेट पायी दिंडी पालखीचा रिंगण सोहळा पार पडला. या रिंगण सोहळ्यामध्ये शेकडो वारकऱ्यांनी फेर धरला. तसंच अश्वदौड सुद्धा आयोजित करण्यात आलेली होती. राज्यातल्या गाई दुधाच्या किमती वाढल्या आहेत. राज्यातल्या खासगी आणि सहकारी दूध संघांची शिखर संघटना असलेल्या महाराष्ट्र राज्य दूध व्यावसायिक संघटनेनं हा निर्णय घेतलाय. गाईच्या प्रति लिटर दूध विक्रीमध्ये 2 रुपयांची वाढ होणार आहे. ही दरवाढ आजपासून लागू झाली आहे. माथाडी कामगारांच्या संपामध्ये बाजार समितीतील व्यापारी आणि इतर बाजार घटक सहभागी होणार आहेत. या संपामुळे 5ही बाजार समितीच्या समितीचं कामकाज बंद राहणार असून भाज्यांच्या दरात 20 ते 30% वाढ झाली आहे. बाजारामध्ये आवक वाढल्यानं सगळ्याच बाजार समितीमध्ये कांद्याच्या दरात मोठी घसरण झाली आहे. त्यामुळे बाजार समितीमध्ये किमान प्रति किलो 8 ते 14 रुपयांनी कांद्याची विक्री होती आहे. औरंगाबादच्या सिल्लोडमध्ये वन्य प्राण्यांमुळे गहू, हरभरा, मका, सूर्यफूल या पिकांचं मोठं नुकसान होत आहे. त्यामुळे वन विभागानं शेतकऱ्यांना मदत करावी अशी मागणी आता केली जाते. मुंबई पुणे मार्गावर आता 100 शिवाई बसेस धावणार आहेत. शिवाई बसेस पर्यावरणपूरक इलेक्ट्रिक बसेस असून या बसेसची लोकप्रियता वाढवण्यासाठी त्यांना एशियाड बसेसचा लूक देण्याचा निर्णय एसटी महामंडळानं घेतलाय. सोलापूर शहरातनं जाणारी जड वाहतूक दिवसा बंद ठेवण्याचा निर्णय प्रशासनानं घेतलाय. जड वाहतूक आता सकाळी 7 वाजल्यापासून रात्री 9 वाजेपर्यंत बंद राहणार असल्याची माहिती पोलीस आयुक्तांनी दिलेली आहे. राज्यातल्या अनुसूचित क्षेत्रातील अधिसूचित करण्यात आलेली 17 संवर्गातली पदं आदिवासींमधूनच भरण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळानं घेतला. अनुसूचित क्षेत्रातील ज्या गावांमध्ये आदिवासींची लोकसंख्या 50% अधिक आहे अशा सर्व गावांमध्ये 17 संवर्गातली सरळ सेवेची 100% पदं स्थानिक आदिवासींमधून भरण्याचा निर्णय सरकारनं घेतलाय. नागपूरच्या मोमिनपुरात चुडी गल्ली रोड परिसरामध्ये गोमांस तस्करांवर मोठी कारवाई करण्यात आलेली आहे. पोलिसांनी टाकलेल्या धाडीमध्ये तब्बल 297 किलो गोमांस जप्त करण्यात आलेलं असून 5 जनावरांची सुटका करण्यात आलेली आहे. औरंगाबाद महानगरपालिकेकडे घरकुल योजनेसाठी 43,858 अर्ज दाखल झालेत. या योजनेसाठी पालिकेला 6 ठिकाणी जागा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सिंधुदुर्ग विमानतळावरनं आजपासून अलायन्स एअरची दुसरी विमानसेवा सुरू होतीये. त्यामुळे मुंबईसोबतच आता हैदराबाद आणि म्हैसूर ही महत्त्वाची शहरं सिंधुदुर्गला विमानसेवेनं जोडली जात आहेत. सुरुवातीला आठवड्यातनं 2 दिवस ही विमानसेवा उपलब्ध होईल. औरंगाबादच्या बायजीपुरा परिसरामध्ये दुर्गंधीयुक्त दूषित पाण्याचा पुरवठा केल्यामुळे तिथल्या लोकांना जुलाब आणि उलट्यांचा त्रास सुरू झालाय. प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे स्थानिकांनी संताप व्यक्त केलाय. माथेरानमध्ये घोड्यावरनं पडून एका पर्यटकाचा मृत्यू झाल्यानं पर्यटकांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आहे.
अशातच माथेरानमध्ये जर घोडेस्वारी करत असाल तर हेल्मेट असेल तरच ही घोडेस्वारी करा, असं आवाहन पालिका प्रशासनानं केलेलं आहे. या समस्येबाबत पोलिसांसोबत लवकरच बैठक घेणार असल्याचं देखील प्रशासनाकडून सांगण्यात आलंय. कर्जतच्या भिसेगाव खिंडीमध्ये रानगवा दिसल्यानं खळबळ माजली. इथल्या नागरिकांमध्ये त्यामुळे भीतीचं वातावरण असून या रानगव्याचा बंदोबस्त करण्याची मागणी वन विभागाकडे करण्यात आलेली आहे. पैठणमध्ये गोदावरी प्रकट दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. संत एकनाथ महाराज समाधी मंदिरापाठीमागे हजारो दिव्यांनी गोदाकाठ उजळलेला होता. उरण खालापूर मतदारसंघात उद्धव ठाकरे पक्षाला खिंडार पडलाय. चौक परिसरातील अनेक विभाग प्रमुखांसह आजी माजी सरपंचांनी भाजपात प्रवेश केलाय. रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम पार पडला. मनसेचे नेते अमित ठाकरे सांगली जिल्हा दौऱ्यावर आहेत. रामपूर आणि आष्टा भागामध्ये ते असतील. पक्ष बांधणीसाठी गेल्या काही महिन्यांपासून अमित ठाकरे राज्यातल्या विविध भागात नमस्कार, मी विलास बडे. न्यूज 18 लोकमतच्या या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज देशाचा अर्थसंकल्प सादर झाला आणि या अर्थसंकल्पाचा अर्थ आणि संकल्प काय हे जाणून घेतो आज दिवसभर. आपण पुढच्या अर्ध्या तासात आपण जाणून घेणार आहोत आजच्या अर्थसंकल्पाची बित्तम बातमी वेगवान स्वरूपात. पण सुरुवातीला महत्त्वाच्या बातम्या. महत्त्वाच्या बातम्या. प्रायोजक अमृत नोनी, माझ्या उत्तम आरोग्याचं रहस्य. अमृत नोनी पॉवर प्लस. करदात्यांना मोठा दिलासा. नव्या कर प्रणालीनुसार 7 लाखांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त. जुनी टॅक्स प्रणाली निकाली. सोनं आणि चांदीच्या वस्तूंवर कस्टम ड्युटीमध्ये वाढ. वाढीनं सोनं, चांदी आणि प्लॅटिनमच्या दरात होणार वाढ. पॅन कार्ड आता ओळखपत्र म्हणून सुद्धा वापरता येणार. केंद्रीय अर्थमंत्र्यांची मोठी घोषणा. निर्णयाचा व्यापाऱ्यांना मोठा फायदा. आता गरिबांना वर्षभर मिळणार मोफत रेशन. प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजनेत 1 वर्षाची वाढ. 3 वर्षात 38,800 शिक्षक आणि कर्मचाऱ्यांची एकलव्य मॉडेल निवासी शाळांसाठी भरती करणार. अर्थमंत्र्यांची घोषणा. 3.5 लाख विद्यार्थ्यांना होणार फायदा. मोदी सरकारचा भारतीय रेल्वेला मोठा बूस्टर डोस. खासगी क्षेत्रात भागीदारी आणि गुंतवणूक वाढीसाठी प्रयत्न. विविध योजनांसाठी 75,000 कोटी देणार. सेप्टिक टँक आणि गटारांची साफसफाई यंत्रांच्या माध्यमातून होणार. सेप्टिक टँकच्या स्वच्छतेबाबत घोषणा. मॅनहोल आता मशीन होल मोडवर जाणार. तर आज सादर झालेल्या अर्थसंकल्पाचा अर्थ वेगवान स्वरूपात, अगदी संक्षिप्त स्वरूपात आपण जाणून घेणार आहोत. अर्थसंकल्पात जुन्या कररचनेमध्ये मोठे बदल करण्यात आले. 3 लाखांपर्यंतचं उत्पन्न आता करमुक्त असणार आहे. तर 3 ते 6 लाखांपर्यंत 5% आणि 6 ते 9 लाखांपर्यंत 10% कर भरावा लागेल. 9 ते 12 लाखांसाठी 15 आणि 12 ते 15 लाखांसाठी 20% कर भरावा लागेल. करांवरचा सरचार्ज 37% आता 25% कमी करण्यात आलाय. त्यामुळे करदात्यांना मोठा दिलासा मिळालाय. बिगर सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीवेळी मिळणाऱ्या सुट्ट्यांच्या रकमेत 25 लाखांपर्यंत करातून सूट देण्यात आली आहे.
पॅन कार्ड संदर्भात केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी मोठी घोषणा केली आहे. पॅन कार्डचा वापर सर्व सरकारी संस्था आणि व्यवहारांमध्ये कॉमन ओळखपत्र म्हणून केला जाणार असून युनिफाईड फायलिंग सिस्टीम सुरू करण्यात येणार असल्यानं आज सीतारामन यांनी सांगितलं, ज्याचा व्यापाऱ्यांना मोठा फायदा होणार. 5G सेवांचा वापर करणारे ॲप तयार करण्यासाठी प्रोत्साहन देण्यात येणार असून देशभरातील विविध इंजिनिअरिंग संस्थांमध्ये 100 लॅब उभारल्या जातील. देशात मोबाईल फोन स्वस्त होणार असल्याची घोषणा अर्थमंत्र्यांनी केली. मोबाईल फोनच्या कच्च्या मालाच्या आयातीवरच्या कस्टम ड्युटीमध्ये कपात करण्यात येणार आहे. बॅटरीवरील कस्टम ड्युटी सुद्धा 2.5% कमी करण्याचा प्रस्ताव देण्यात आला आहे. सोनं चांदीच्या दागिन्यांवरील सीमा शुल्कात वाढ करण्यात येणार आहे. त्यामुळे दागिने, चांदीची भांडी महागणार आहेत. टीव्ही, ई व्हेकल या इलेक्ट्रिक वस्तू स्वस्त होणार आहेत. कॅमेरा आणि कॅमेरा लेन्सवरच्या सीमा शुल्कात आता कपात करण्यात येणार आहे. स्वयंपाकघरातील विदेशी किचन चिमणी आणि काही ठराविक सिगारेटच्या किमती महागणार आहेत. या वस्तूवरच्या सीमा शुल्क वाढवण्यात आलंय, त्यामुळे दोन्ही वस्तू महागणार आहेत. शेतकऱ्यांसाठी बजेटमध्ये महत्त्वाच्या घोषणा करण्यात आल्या आहेत. देशातील शेतकऱ्यांसाठी डिजिटल प्लॅटफॉर्म उभारण्यात येणार आहे. कृषी स्टार्टअपला प्रोत्साहित करण्यासाठी नवीन निधीची घोषणा करण्यात आली आहे. हा निधी आधुनिक तंत्रज्ञानासाठी वापरला जाणार आहे. शेती कर्जाची व्याप्ती 20 लाख कोटींपर्यंत वाढवण्याचं लक्ष्य असून 11.4 कोटी शेतकऱ्यांना पीएम किसान सन्मान योजनेअंतर्गत 2 लाख कोटींचा निधी देण्यात येईल. कृषी क्षेत्राशी संबंधित स्टार्टअपला प्राधान्य दिलं जाईल. यासाठी तरुण उद्योजकांद्वारे कृषी स्टार्टअपला प्रोत्साहन देण्यासाठी ॲग्रिकल्चर ॲक्सेलरेटेड फंड तयार केला जाणार आहे. पुढच्या 3 वर्षात 1 कोटी शेतकऱ्यांना नैसर्गिक शेतीसाठी प्रोत्साहन देण्यात येणार असल्याचं अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी म्हटलंय. त्यासाठी 10,000 बायो इनपुट रिसोर्स सेंटरची स्थापना करण्यात येणार आहे. नैसर्गिक खतांच्या वापराला प्रोत्साहन देण्यासाठी पीएम प्रमाण योजनेची घोषणा करण्यात आली आहे. यात राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना पर्यायी खतं आणि रासायनिक खतांच्या वापराबाबत प्रोत्साहन दिलं जाईल. अंत्योदय योजना पुढील वर्षभर सुरू राहणार आहे. देशातील 80 कोटी लोकांना वर्षभर मोफत धान्य पुरवण्यात येणार आहे. भरड धान्यासाठी हब तयार करण्याची घोषणा केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केली आहे. या भरड धान्याच्या हबला श्री अन्न असं नाव देण्यात आलंय. पंतप्रधान आवास योजनेसाठीची आर्थिक तरतूद 66% वाढवण्यात आली आहे. या आवास योजनेसाठी 79,000 कोटींच्या निधीची तरतूद करण्यात आली आहे. पुढील 3 वर्षात एकलव्य मॉडेल निवासी शाळांसाठी 38,800 शिक्षक आणि कर्मचाऱ्यांची भरती करण्यात येणार असल्याची घोषणा अर्थमंत्र्यांनी केली आहे. आत्ताच्या घडीला 3.5 लाख विद्यार्थी या शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत. युवकांना प्रशिक्षणासाठी 33 स्किल डेव्हलपमेंट सेंटरची उभारणी करण्यात येणार आहे. प्रशिक्षण, व्यावसायिक भागीदारी यासह व्यावसायिक गरजांनुसार युवकांचं कौशल्य विकसित करण्यावर भर देण्यात येणार आहे. परदेशात नोकरीचं स्वप्न पाहणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी नॅशनल अप्रेंटिसशिप प्रमोशन स्कीम तयार करण्यात येणार असून विद्यार्थ्यांना थेट मदत देण्यात येणार आहे. देशात आगामी काळात 175 नर्सिंग कॉलेज उभारण्यात येणार आहेत. त्याचसोबत नॅशनल डिजिटल लायब्ररी स्थापन करण्यात येणार असल्याची घोषणा अर्थमंत्र्यांनी केली आहे.
देशातील 81 लाख महिला बचत गटांचं सबलीकरण करणार असल्याची घोषणा अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्प मांडताना केली आहे. महिलांकरता महिला सेव्हिंग सर्टिफिकेट उपलब्ध करून दिलं जाणार आहे. मार्च 2025 पर्यंत म्हणजे 2 वर्षांसाठी याचा वापर करता येईल. 2 लाख रुपये महिला किंवा मुलीच्या नावे गुंतवणूक करता येणार आहे. त्यावर 7.5% व्याज मिळणार आहे. यंदाच्या अर्थसंकल्पात रेल्वेसाठी 2,40,000 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. नव्या प्रकल्पांसाठी 75,000 कोटींचा निधी देण्यात येईल. पायाभूत सुविधांसाठीच्या निधीत 33% वाढ केली आहे. या अर्थसंकल्पात पायाभूत सुविधांसाठी 10 लाख कोटींच्या निधीची तरतूद करण्यात आली आहे. आगामी काळात देशभरात 50 नवीन विमानतळं उभारण्यात येणार असून देशातील शहरं विमान सेवेनं जोडले जातील. त्यामुळे देशातील दळणवळणाला आणखी गती येणार आहे. भारतानं 102 कोटी नागरिकांचं पूर्ण कोविड लसीकरण केल्याची माहिती अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दिली आहे. भारतातल्या पर्यटन स्थळांचा PPP तत्वावर विकास करण्यात येणार आहे. यातून पर्यटनासह रोजगार वाढीला सुद्धा चालना मिळेल. मत्स्य व्यवसायाला चालना देण्यासाठी यंदाच्या अर्थसंकल्पात विशेष तरतूद करण्यात आली आहे. मत्स्य व्यवसायाच्या विकासासाठी 6,000 कोटींची तरतूद असल्याची माहिती निर्मला सीतारामन यांनी दिली. गटारांच्या सफाईसाठी मानवी वापर बंद करणार असल्याची घोषणा निर्मला सीतारामन यांनी केली आहे. माणसांऐवजी आता मशीनद्वारे नाले सफाई केली जाणार असून मॅनहोलचं रूपांतर मशीन होलमध्ये होणार आहे. तुरुंगात असलेल्या गरीब कैद्यांना जामीन मिळण्यासाठी मदत दिली जाणार असल्याची घोषणा अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केली आहे. दुर्मिळ आणि चांगल्या पुस्तकांसाठी राजधानी दिल्लीत राष्ट्रीय डिजिटल ग्रंथालयाची निर्मिती करण्यात येणार आहे. त्याचसोबत राज्य सरकारांनी पंचायत स्तरावर तसंच वॉर्ड स्तरावर छोटी ग्रंथालये उभारावीत यासाठी प्रोत्साहन दिलं जाणार आहे. तसंच राष्ट्रीय स्तरावर सुरू होणाऱ्या डिजिटल ग्रंथालयाचा लाभ घेण्याची आवश्यक सुविधा ग्रामपंचायत तसंच वॉर्ड स्तरावर सुरू करावी यासाठी योग्य ती मदत पुरवण्याचा केंद्राचा मानस आहे. केंद्र सरकार नॅशनल डेटा गव्हर्नन्स पॉलिसी आणणार असल्याची घोषणा अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्प मांडताना केली आहे. छोट्या आणि मध्यम उद्योगांसाठी क्रेडिट रिवॅम्प योजनेची घोषणा करण्यात आली असून यासाठी 9,000 कोटींची तरतूद करण्यात आली. 1 एप्रिल पासून योजनेची अंमलबजावणी करण्यात येईल. ज्येष्ठ नागरिकांसाठी वन टाइम न्यू स्मॉल योजनेची घोषणा करण्यात आली. त्यासोबत बचत योजनांमध्ये ठेवीची मर्यादा 15 लाखांवरून 30 लाख रुपये करण्यात आली आहे. राज्य सरकारांना व्याजमुक्त कर्ज दिली जातील यासाठी 1 वर्षाचा कालावधी वाढवण्यात आलाय. त्यामुळे राज्यातल्या विकास कामांना चालना मिळण्यास मदत होणार आहे. पर्यावरणपूरक जीवनशैलीला प्रोत्साहन देण्यासाठी हरित विकासावर भर देण्यात आला. नॅशनल ग्रीन हायड्रोजन मिशनसाठी नुकतीच 9,700 कोटींची तरतूद करण्यात आली. यामुळे कार्बन उत्सर्जन कमी करण्यास मोठी मदत होणार आहे. न्याय व्यवस्था अधिक कार्यक्षम करण्यासाठी ई कोर्टच्या 3ऱ्या टप्प्याची सुरुवात करण्यात येणार असून यासाठी 7,000 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन सलग 5वा अर्थसंकल्प आज त्यांनी सादर केला. त्यामुळे मनमोहन सिंग, दिवंगत अरुण जेटली, पी चिदंबरम या माजी केंद्रीय अर्थमंत्र्यांच्या यादीत सीतारामन यांचा समावेश झालाय.
केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी भाषण सुरू करताच विरोधकांनी भारत जोडोच्या घोषणा दिल्या। सत्ताधाऱ्यांकडून मोदीच्या घोषणा सुरू असतानाच विरोधकांकडून भारत जोडो अशी घोषणाबाजी सुरू झाली। अर्थसंकल्प सादर होताच शेअर बाजारात तेजी पाहायला मिळाली। गेल्या काही दिवसात 60,000च्या खाली असलेला सेन्सेक्स 60,000च्या वर गेला। अर्थमंत्री निर्मला सीतारामन अर्थसंकल्पीय भाषण वाचताना मध्येच थांबले असताना त्यांच्या मागे बसलेल्या रामदास आठवलेंनी मध्येच सुनो काँग्रेस वालो असं म्हटलं। आठवलेंच्या या कॉमेंटमुळे सभागृहात एकच हशा पिकला। बजेटच्या या बातम्यानंतर वळूयात इतर काही बातम्यांकडे। मुंबई शहर आणि पश्चिम उपनगरातील पाणी पुरवठा मंगळवारी संध्याकाळपासून कमी दाबानं सुरू आहे। पाणी पुरवठा सुरू आहे, त्यामुळे अनेक भागांमध्ये पाण्याची समस्या निर्माण झाली असून उद्यापर्यंत पूर्ण दाबानं पाणी पुरवठा सुरू होण्याची शक्यता आहे। गोंदिया जिल्हा परिषदेच्या 97 शाळांमध्ये प्रत्येकी एकच शिक्षक असल्याचं उघड झालंय। त्यामुळे पहिली ते चौथीच्या 4 वर्गांचा भार एकाच शिक्षकावर येतोय। त्यामुळे या शाळांमधल्या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत असून शिक्षक उपलब्ध करून देण्याची मागणी पालकांकडून केली जाते। पालघर जिल्ह्यात गेल्या 3 वर्षात वाहतूक नियम मोडणाऱ्या तब्बल 35,000 वाहन चालकांकडून 3,30 लाखांचा दंड ठोठावण्यात आला। हा दंड भरण्यासाठी 10 फेब्रुवारीची डेडलाईन देण्यात आली आहे। बुलढाण्याच्या कृषी कार्यालयात शेतकऱ्यानं आत्मदहनाचा प्रयत्न केल्याचा प्रकार घडलाय। पोलिसांनी वेळीच धाव घेत त्याचा जीव वाचवला। तुटपुंजा पीक विमा मिळाल्यानं निराश होत त्यानं हे टोकाचं पाऊल उचलल्याची माहिती मिळते। सोलापुरात ख्रिश्चन बांधवांनी विविध मागण्यांसाठी महामूक मोर्चा काढला। या मोर्चात हजारो ख्रिश्चन बांधव सहभागी झाले असून विविध मागण्यांचे फलक घेऊन त्यांनी मोर्चा काढला। नांदेडमध्ये स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय। श्री श्री रविशंकर यांच्या महासत्संग कार्यक्रमात कोणताही गोंधळ होऊ नये यासाठी ही कारवाई करण्यात आली आहे। एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प डहाणू अंतर्गत येणाऱ्या तलासरीतल्या झरी इथल्या आश्रमशाळेत एका विद्यार्थ्यानं गळफास घेत आत्महत्या केली आहे। 11वीत शिकणाऱ्या अलेक्स विनय लाखन या 17 वर्षीय विद्यार्थ्यानं प्रेम प्रकरणातून हे टोकाचं पाऊल उचलल्याचा अंदाज वर्तवला जातोय। रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमध्ये वनविभागानं मोठी कारवाई केली आहे। बेकायदेशीररित्या जंगलतोड करून मुंबईकडे रवाना झालेले 2 ट्रक ताब्यात घेण्यात आलेत। ट्रक मालकाबाबत वनविभागानं आता तपास सुरू केलाय। कौटुंबिक कलहातून विवाहित महिलेनं आपल्या 3 वर्षाच्या चिमुकलीसह आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना नागपुरात घडली आहे। कल्पना पंडागळे असं या विवाहित महिलेचं नाव आहे। या प्रकरणी पोलिसांकडून तपासाला सुरुवात झाली आहे। जालना नगर परिषदेच्या एका कर्मचाऱ्यानं राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली आहे। अनंता भीमाशंकर लांडे असं या व्यक्तीचं नाव आहे। ते परिषदेत अकाउंटंट म्हणून काम करायचे। आत्महत्येचं कारण अस्पष्ट आहे। स्पीड न्यूज या बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक नंतर इतर काही बातम्यांचा वेगवान आढावा। कुठे जाऊ नका, पहा फक्त न्यूज 18 लोकमत। बळी घेणाऱ्या बिबट्याला जेरबंद करण्यामध्ये यश आलंय। हा मादी बिबट्या 3 ते 4 वर्षांचा असल्याची माहिती वन विभागानं दिलेली आहे। पश्चिम नगर परिषद प्रशासनानं लाखो रुपये खर्च करत कचरा संकलनासाठी घंटागाड्या खरेदी केलेल्या होत्या। मात्र गेल्या 8 महिन्यांपासून नगर परिषद प्रांगणामध्ये या गाड्या धूळ खात पडून आहेत। घंटागाड्या असल्यामुळे शहरात घाणीचं साम्राज्य पसरलंय। नागरिकांचं आरोग्य यामुळे धोक्यात आलंय। घरकुल मिळत नसल्यानं बुलढाण्याच्या मलकापूर गावातल्या महिला आक्रमक झाल्या आहेत। महिलांनी जिल्हाधिकारी कार्यालयात जात इच्छामरणाची मागणी केली आहे।
बीड जिल्हा अंतर्गत बदली जिल्हा परिषदेच्या शिक्षकांनी बोगस दिव्यांग प्रमाणपत्र दिल्याची घटना समोर आलेली आहे. 52 शिक्षकांवर झालेल्या कारवाईनंतर आता नव्यानं 26 शिक्षकांनी बोगस प्रमाणपत्र दिल्याचं समोर आलंय. संबंधितांवर कारवाई करणार असल्याचं जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. नांदेडच्या बिलोली स्थानकातील स्वच्छतागृह बंद आहे. पाण्याअभावी स्वच्छतागृह बंद ठेवलं गेलंय. या बस स्थानकात प्रवाशांची मोठी वर्दळ असते. स्वच्छतागृह बंद असल्यानं प्रवाशांची मोठी गैरसोय होतीये. नांदेडच्या सीमावर्ती भागातील समस्या जाणून घेण्याचे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेले आहेत. राजकीय लोकप्रतिनिधी, नागरिक आणि सामाजिक संघटनांच्या सोबत बैठक घेत समस्या जाणून घेण्याचे आदेश देण्यात आलेत. नंतर तत्काळ उपाययोजना करून अहवालही सादर करण्याचे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेले आहेत. आमदार वैभव नाईक यांची लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून चौकशी सुरू असतानाच कुडाळ मालवण मतदारसंघातील 200हून अधिक कार्यकर्त्यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून चौकशीच्या नोटिसा पाठवण्यात आलेल्या आहेत. निफाड तालुक्यामध्ये बिबट्याचा धुमाकूळ सुरूच असून बिबट्यानं पाळीव कुत्र्यावर हल्ला करत त्याची शिकार केली. शिकारीचा हा सगळा थरार इथल्या एका सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये चित्रित झालाय. या बिबट्याला वनविभाग केव्हा जेरबंद करणार असा प्रश्न नागरिक विचारतात. जुन्नरच्या नारायणगावमध्ये चैतन्य महाराज यांच्या भेटीला निघालेल्या चैतन्यवादी सद्गुरू भेट पायी दिंडी पालखीचा रिंगण सोहळा पार पडला. या रिंगण सोहळ्यामध्ये ब्रेक नंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. बघूयात बातम्यांचा वेगवान आढावा. सापाला तुम्ही कधी उडी मारताना पाहिलंय? सध्या सोशल मीडियावर सापाचा हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय. या व्हिडिओत सापानं जणू इच्छाधारी नागिन प्रमाणे घराच्या छतावरून जमिनीवर लांब उडी मारली. अमेरिकेतील टेक्सासमध्ये मॅकडोनाल्डचं पहिलं स्वयंचलित रेस्टॉरंट सुरू झालंय. या स्टोअरमध्ये फक्त रोबोट ऑर्डर घेतो आणि बिल देतो. इथं एकही कर्मचारी नाही. डिजिटल युगातलं हे अमेरिकेतलं पहिलं मॅकडोनाल्ड रेस्टॉरंट बनलंय. नारळाच्या झाडावर आधाराशिवाय चढणं खूप अवघड, पण एक बकरी चक्क आधाराशिवाय नारळाच्या झाडावर चढतीये. हा व्हिडिओ पाहिल्यावर तुम्हालाही मिनिटभरासाठी आश्चर्य वाटेल. उत्तर प्रदेशातील सीतापूर इथं भाजप आमदार ज्ञान तिवारी यांनी त्यांच्या पाळीव कुत्र्याला अद्भुत ज्ञान देत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय. तिवारी कुत्र्याला चक्क राम राम बोलायला शिकवतायत. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतो. राम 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 राम. उत्तराखंड मधल्या अल्मोडा जिल्ह्यातल्या उंचावन, नोवरा आणि काकरखेतसह दुर्गम भागात बिबट्याचा वावर झपाट्याने वाढलाय. दिवसाढवळ्या बिबट्या मंदिरात दिसल्यानं गावकऱ्यांमध्ये दहशत पसरली. दिवंगत किंग ऑफ पॉप मायकल जॅक्सनच्या बायोपिक मध्ये मायकलची भूमिका त्याचा 26 वर्षाचा भाचा जाफर जॅक्सन साकारणार आहे. दिग्दर्शक अँटोनिन फुका यांनी याबाबतची घोषणा केली आहे. जाफर हुबेहूब मायकल सारखा दिसत असल्यानं या सिनेमाची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. अभिनेत्री अमृता अरोराच्या बर्थडे पार्टीतून निघतानाचा अमृता आणि फरहान अख्तरचा व्हिडिओ तुफान व्हायरल होतोय. त्यामुळे फरहानच्या जॅकेटमध्ये दोघं चेहरा लपवून जात आहेत. हा व्हिडिओ पाहून अनेक चर्चांना उधाण आलं. अभिनेता अजय देवगणचा आगामी भोला सिनेमाच्या दुसऱ्या टीजर मधला ऍक्शनची झलक दाखवणारा व्हिडिओ समोर आला. यात अजय दिग्दर्शनासह ऍक्शन सिक्वेन्स करताना दिसतो. वरुण धवन आणि जान्हवी कपूर यांचा बवाल सिनेमा यावर्षी 7 ऑगस्टला प्रदर्शित होणार होता. मात्र निर्मात्यांनी आता चित्रपटाची तारीख पुढे ढकलली आहे. VFX तयार करण्यासाठी बराच वेळ लागल्यानं निर्मात्यांनी चित्रपटाची रिलीज डेट पुढे ढकलण्याचा निर्णय घेतला.
सैफ अली खान आणि अमृता सिंग यांचा मुलगा इब्राहिम अली खान करण जोहरच्या चित्रपटातून अभिनय क्षेत्रात पदार्पण करणार असून यासाठी इब्राहिमनं तयारी सुरू केली आहे. येत्या महिन्यात इब्राहिम चित्रपटाचं शूटिंग सुरू करण्याची शक्यता. तर या होत्या आतापर्यंतच्या महत्त्वाच्या घडामोडी. बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा न्यूज 18 लोकमत. गोदावरी प्रकट दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. संत एकनाथ महाराज समाधी मंदिरापाठीमागे हजारो दिव्यांनी गोदाकाठ उजळलेला होता. उरण खालापूर मतदारसंघात उद्धव ठाकरे पक्षाला खिंडार पडलाय. परिसरातील अनेक विभाग प्रमुखांसह आजी माजी सरपंचांनी भाजपात प्रवेश केलाय. मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत हा पक्ष प्रवेशाचा कार्यक्रम पार पडला. मनसेचे नेते अमित ठाकरे सांगली जिल्हा दौऱ्यावर आहेत. इस्लामपूर आणि आष्टा भागामध्ये ते असतील. पक्ष बांधणीसाठी गेल्या काही महिन्यांपासून अमित ठाकरे राज्यातल्या विविध भागांमध्ये दौरा करतायत. 2 वर्षांपासून फरार असलेल्या मोक्का आरोपी महिलेला गोंदिया पोलिसांनी नागपुरातून अटक केली आहे. या महिलेला पुढच्या कारवाईसाठी रामनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलेला आहे. चेन्नईमध्ये आयोजित बॉल बॅडमिंटन स्पर्धेसाठी गोंडवाना विद्यापीठातर्फे गेलेल्या खेळाडू विद्यार्थिनींसोबत प्रशिक्षक आणि व्यवस्थापकानं मद्यधुंद अवस्थेत गैरवर्तन केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. या प्रकरणी पीडित विद्यार्थिनींनी तक्रार दाखल करत कारवाई करण्याची मागणी केली आहे. लघुशंकेसाठी गेलेला एक जण विहिरीत पडल्याचा प्रकार मोताळ्यामध्ये घडलाय. स्थानिक आणि पोलिसांनी 4 तासांच्या प्रयत्नानंतर विहिरीत अडकलेल्या व्यक्तीला बाहेर काढलं. गोंदिया जिल्ह्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी आमगाव इथं 4,60,000 रुपये किमतीचा सुगंधित तंबाखूचा साठा जप्त केलाय. या प्रकरणी पोलिसांनी एका व्यक्तीला अटक केली आहे. अकोल्यातील एका कारच्या दुकानाला आग लागल्याची घटना घडली. यामध्ये लाखोंचं नुकसान झालंय. सुदैवानं यामध्ये जीवितहानी झालेली नाही. निफाडमध्ये आईसोबत असलेल्या रोहन ठाकरेचा बळी घेणाऱ्या बिबट्याला जेरबंद करण्यामध्ये यश आलंय. हा मादी बिबट्या 3 ते 4 वर्षांचा असल्याची माहिती वन विभागानं दिलेली आहे. वाशिम नगर परिषद प्रशासनानं लाखो रुपये खर्च करत कचरा संकलनासाठी घंटागाड्या खरेदी केलेल्या होत्या. मात्र गेल्या 8 महिन्यांपासून नगर परिषद प्रांगणामध्ये या गाड्या दुःखात पडून आहेत. घंटागाड्या येत नसल्यामुळे शहरात घाणीचं साम्राज्य पसरलंय. नागरिकांचं आरोग्य यामुळे धोक्यात आलंय. मिळत नसल्यानं बुलढाण्याच्या मलकापूर पांगरा गावातल्या महिला आक्रमक झाल्या आहेत. महिलांनी जिल्हाधिकारी कार्यालयात जात इच्छामरणाची मागणी केली आहे. बीड जिल्हा अंतर्गत बदलीसाठी जिल्हा परिषदेच्या शिक्षकांनी बोगस दिव्यांग प्रमाणपत्र दिल्याची घटना समोर आलेली आहे. 52 शिक्षकांवर झालेल्या कारवाईनंतर आता नव्यानं 26 शिक्षकांनी बोगस प्रमाणपत्र दिल्याचं समोर आलंय. संबंधितांवर कारवाई करणार असल्याचं जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. Headlines. प्रायोजक सोफा फैक्ट्री, द कंप्लीट लिविंग सॉल्यूशंस अंडर वन रूफ. $7 लाखांपर्यंतच्या उत्पन्नावर आता आयकर नाही. मोदी सरकारचं नोकरदारांना मोठं गिफ्ट. सोनं आणि चांदीच्या वस्तूंवर कस्टम ड्युटी वाढ. वाढीमुळे आता सोनं, चांदी आणि प्लॅटिनमच्या दरात वाढ होणार. पॅन कार्ड आता ओळखपत्र म्हणूनही वापरता येणार. केंद्रीय अर्थमंत्र्यांची मोठी घोषणा. आता गरिबांना वर्षभर मिळणार मोफत रेशन. प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजनेत 1 वर्षाची वाढ. अर्थमंत्र्यांची मोठी घोषणा.
अर्थसंकल्पानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून निर्मला सीतारमण यांचं अभिनंदन. मध्यमवर्गीयांना दिलासा देणारा अर्थसंकल्प. पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून बजेटचं स्वागत. सर्व जनहिताय अर्थसंकल्प. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून कौतुक, तर भूलथापांचा अर्थसंकल्प असल्याची विरोधकांची टीका. अर्थसंकल्पाचं शेअर बाजाराकडून स्वागत. सेन्सेक्स आणि निफ्टीत वाढ. तीन वर्षात 38,800 शिक्षक आणि कर्मचाऱ्यांची एकलव्य मॉडेल निवासी शाळांकरता भरती करणार. अर्थमंत्र्यांची घोषणा. 3.5 लाख विद्यार्थ्यांना होणार फायदा. संजय राऊतांचा मुठभर जीव. गळा दाबला तर जीव जाईल. संजय गायकवाड यांचा संजय राऊतांवर हल्लाबोल. नमस्कार, मी सुवर्णा. बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आजचा दिवस महत्त्वाचा होता कारण अर्थसंकल्प सादर झाला. या अर्थसंकल्पाकडे फक्त महाराष्ट्राच्या नव्हे देशभराचं लक्ष लागून राहिलेलं असतं. भले अगदी सहजी तो समजत नसला तरी सुद्धा तो समजून सांगण्यासाठी नेमकं अर्थसंकल्पात सामान्यांकरता काय आहे यासाठी न्यूज 18 लोकमतवर दिवसभर आपण विश्लेषण या अर्थसंकल्पाचं बघत होतात. आता पुढच्या सगळ्या अपडेट्सकडे आपण वळणार आहोत. या अर्थसंकल्पामध्ये नेमकं काय आहे आणि काय नेमकं आपल्यापर्यंत पोहोचलंय, काय महागलंय, काय स्वस्त झालंय. सुरुवात करूया. दरवर्षी अर्थसंकल्पाकडे चातकाप्रमाणे आपण सगळे वाट पाहतो. मध्यमवर्गीय आणि सर्वसामान्य नोकरदार वर्गांना या वेळेला मोठा दिलासा मिळालाय. आतापर्यंत 5 लाखांपर्यंत ज्यांचं उत्पन्न होतं त्यांना कर भरावा लागला नव्हता. आता ही मर्यादा 7 लाखांपर्यंत वाढवण्यात आली आहे. म्हणजे आता 7 लाखांपर्यंत ज्यांचं उत्पन्न आहे, वार्षिक उत्पन्न 7 लाखांपर्यंत आहे, त्यांना कर भरावा लागणार नाहीये. त्यामुळे अमृत काळातल्या अर्थसंकल्पातली ही सगळ्यात मोठी घोषणा म्हणावी लागेल. नव्या कर रचनेत हा मोठा बदल करण्यात आलेला आहे. जुनी टॅक्स रचना बदलण्यात आलेली आहे. मध्यमवर्गीयांना याचा मोठा फायदा होणार आहे. दरम्यान अनेक वस्तूंवरील कस्टम ड्युटी कमी करण्याची केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांची अर्थसंकल्पीय भाषणात घोषणा झाली. त्यामुळे अनेक वस्तू स्वस्त होत आहेत. यात महत्त्वाचं म्हणजे बॅटरीवर चालणाऱ्या आणि इलेक्ट्रिक वस्तूंसाठी लागणाऱ्या कच्च्या मालाच्या आयातीवरील कस्टम ड्युटी कमी करण्याची घोषणा करण्यात आली आहे. या वस्तू स्वस्त होण्याची शक्यता आहे. दुसरीकडे सोनं, चांदी, प्लॅटिनम यावरची कस्टम ड्युटी वाढवणार आहेत. त्यामुळे सोनं, चांदी, प्लॅटिनमच्या दरात येत्या काळात वाढ होऊ शकेल. यंदाच्या बजेटमध्ये रोजगार, उद्योग आणि महिलांकरता महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत. महिलांसाठी महिला सन्मान सेव्हिंग सर्टिफिकेट उपलब्ध करून दिलं जाणार आहे. यासोबतच पॅन कार्डचा वापर सगळ्या सरकारी संस्था आणि व्यवहारांमध्ये कॉमन ओळखपत्र म्हणून केला जाणार आहे, अशी घोषणा यावेळी अर्थसंकल्पात करण्यात आली. अर्थसंकल्पात सगळ्यात आधी लक्ष जातं ते करप्रणालीकडे. या नव्या करप्रणालीचा फायदा कसा होणार आहे त्यावर आपण नजर टाकूया. वार्षिक उत्पन्न ज्यांचं 7 लाखांपर्यंत आहे त्यांना पूर्वी 7,800 रुपये कर भरावा लागत होता. आता त्यांना कर भरावा लागणार नाही, म्हणजेच 7,800 रुपये फायदा होणार आहे. 8 लाखांपर्यंत ज्यांचं उत्पन्न आहे त्यांना पूर्वी 46,800 रुपये कर भरावा लागत होता. आता 36,400 रुपये कर भरावा लागणार आहे, म्हणजेच त्यांचा फायदा 10,400 रुपये होणार आहे. 9 लाखांपर्यंत ज्यांचं